वेदान्ततर्कादि शास्त्रज्ञो यो निरोधनः तं श्रीमदिन्दिराकान्ततीर्थं वन्दे तपोनिधिम्। ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ
ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ, ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ, ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ, ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ, ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ, ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ, ಹರಿ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ, ಭಕ್ತಿ ಇರಬೇಕು ಜ್ಞಾನಪೂರ್ವಕ, ಮುಕ್ತಿಯೇ ನಿಜ ಸುಖವೆಂಬೀ ತತ್ವವ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ, ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ, ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ, ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಮೃದುವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ, ವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ, ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲನಾರಾಯಣನ, ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲನಾರಾಯಣನ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ, ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ, ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ.
श्री संस्थान गोकर्ण पटगाड़ी निवर्तम मठाधीश की जय। श्रीमद पद्मनाभ तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय। श्रीमद इंदिराकांत तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय। श्रीमद कमलानाथ तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय। श्रीमद द्वारकानाथ तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय। श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय। श्रीमद विद्याधीश स्वामी गुरु महाराज की जय। जय जय गुरु महाराज की जय। श्रीनिवासा वेंकटरमण गोविंद गोविंद। रक्षक पांडव गोविंद गोविंद। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा। श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा। श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। जन परिपाल सदमला। शुभ करा नत जन मन तोष सुख करा। आश्रित जन परिपाल सदमला। शुभ करा नत जन मन तोष सुख करा। माधव प्रिय परमहंस पावन चरिता। माधव प्रिय परमहंस पावन चरिता। विद्याधिराजयति कर संजाता। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा। श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। रतिपति पितदास सेवका। बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा। रतिपति पितदास सेवका। बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा। मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा। मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा। मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा। वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा। श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। श्रीराम निज सुता विद्याधीश
कृपा सागरा कृपा सागरा कृपा पुण्डलीक प्रिय पावन मूर्ति पुण्डलीक प्रिय पावन मूर्ति ओम स्वस्त्ययन्ताचमरेकनेमि महद्भूतमाय देवतानाम् असुरग्नमिन्द्रासकं समत्सु प्रहत्यशो नाम विभागुहेम ओम च मान्दिरसंज्ञं च स्वस्यार्थयं मनसाकृतार्यं प्रयतपाणि शरणं प्रपद्ये संवादे वयमस्तु इदं फलं मया देव स्थापितं कृतस्तव तेन मे सफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं विश्राय तस्मात् प्रप्रदानेन सफलाश्च मनोरथाः रामचन्द्राय नमः फलं समर्पयामि रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे नारायणाय सीताय पतये नमः समचरण सरोज मंदातलीलाकुदाभं जगन्नेत्रपाणिं मण्डनं मण्डनानां कवचन्द्रमाला चन्दनं चन्दनेत्रं वदेशवरः संविठ्ठलं चिन्तयामि मनोजवं मातुर्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं मातरयुतं मुख्यं श्रीरामदूतं शिरसानमामि ब्रह्मान्ता गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियपति आचार्य श्रीमदाचार्य मे जन्मजन्मनि देवा मुख्य प्राणांत श्री गीतापति रामचंद्र विजयविठ्ठल मुख्य प्राण समस्त देवा सन्निधनांत गुरुवर्य सन्निधनांत 5 दिवसांत आमगेले सर्व सारस्वत समाजाच्या स्वाम्यांनी इष्ट सर यज्ञाक आयची प्रार्थना करावी सती नाम वटमंग मंत्र 5 दिवस सेवेदार संस्थान अध्यक्ष श्रीनिवास टेंबो त्याचप्रमाणे अन्न उदयास्तमान सेवेदार JSB समाज ठाणे सुरेश नारायण प्रभू जांडगे जगदीश रामदास भाई भटकळ आणि अन्न संतर्पणा सेवादार नरेंद्र वासुदेव कामत मन्नावर अन्न संतर्पणा सेवा अशोक कुमार केणी बेंगळूरू जप केंद्राचे विश्वामित्र मुडगेरी रामेश्वर केंद्र मुर्डेश्वर सुग्रीव मित्र शिरूरू गंगाराम गंगोळी दिग्विजयराम बसरूರು ಹನುಮದಾಸ ಸಿದ್ದಾಪುರ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಸೀತಾವಲ್ಲಭ ಗುಡ್ಡೇಂಗಡಿ ಪಿತೃಭಕ್ತರಾಮ ಕುಂದಾಪುರ ರಘುಪ್ರಿಯ ಗುಡ್ಡೇಬೇಲ್ ರಘುಕುಲ ಸೋಮ ಚಿತ್ರಗಿ ವೈದೇಹಿ ಪತಿ ಕುಮಟ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ರಘುವಂಶನಾಥ ಸಿದ್ದಾಪುರ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಅಂತ ಶ್ರೀ ರಾಮತಾರಕಂತ ಸೇವೆದಾರ ದಿಗಂಬರ್ ಕಾಮತ್ ಮಡ್ಗಾಂವ್ ಅನಿಲ್ ಪೈ ಗೋವಾ लक्ष्मीनारायण आर भाई दीपक नायक बेंगलूर कमलदास शेणे हेड सर्स बेंगलूर लक्ष्मीदास नारायण महाले बेंगलूर रामनाथ पी शानबाग गंगोळी विठ्ठल ए शानबाग आणि नारायण भाई जनार्दन भट मडगांव माणगाव माबाबाई कुमटा दामोदर नारायण भट वास्को NL कपाल NN पाळ अंकित विनीत शांतनु देसाई कुमटा शांताराम शेणे बस्ती लक्ष्मीदास नायक मुंबई वेंकटेश जगदीश शनै मुंबई गोपी कृष्ण शनै मुंबई गुरुदत्वी नायक मुंबई मारुति आर प्रभु मुंबई VA पै दादर नेरलकट्टे विनायक रामकृष्ण पै पंजिम डॉक्टर जगन्नाथ कामत सिद्धापुर नॉर्थ केंद्र वेंकटेश भट नॉर्थ सिद्धापुर नॉर्थ केंद्र गणेश त्रिविक्रम पै सिद्धापुर नॉर्थ केंद्र जगदीश पी कामत सिद्धापुर नॉर्थ केंद्र जयवंत टी शानबाग सिद्धापुर नॉर्थ केंद्र कृष्ण वामन महाले ಮತ್ತು ಫೆಮಿಲಿ ಸಿರ್ಸಿ ಕೃಷ್ಣದಾಸ್ ಅನಂತ ಭಟ್ ಉಡುಪಿ ವಿವೇಕಾನಂದ ರಾಘವೇಂದ್ರ ಕಾಮತ್ ಉಡುಪಿ ಎಚ್ ಉಮೇಶ್ ಪೈ ಟ್ರಸ್ಟ್ SLVT ಉಡುಪಿ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಭಟ್ ಬೆಂಗಳೂರು
अनिल वैकुंठम न्यूरेकर मडगांव, ज्योति श्रीनिवास हेगड़े एंड फैमिली मुंबई, वेंकटेश माधव भट मडगांव, विनोद नागेश बाड़ेरे कुमटा, अनंत आनंद शानबाग कुमटा. इथलं सर्व यजमान 5 दिवसात दिवसमध्ये प्रार्थना करताना यज्ञदान तपश्चै व पावनान मनीषणामध्ये गीतेच्या उक्तीप्रमाणे नांदेड जिल्ह्यामध्ये 550 वर्षाच्या परिपूर्ण जागृती 550 कोटी जपाचे सांगता सिद्ध्यर्थ 5 दिवसांतो हवनाचं 9 दिवसात कार्यक्रम करण्याचे सेवा त्या स्वीकार बदल यजमान सगळे आपले स्वामी आशीर्वाद स्वामी बसले सांगितले सगळे कार्यक्रम चंदाय तंजावर देवाला दूर समस्त महाजनात आमच्या एवढं सारसं बंधू बांधव आयुष्य आरोग्य अनुग्रहाची प्रार्थना नवासुदेव भक्तानां अश्रू विद्यते देवाला देवाच्या प्रत्येक मात्र कसने वाईट आयुष्य धर्म देवा लक्ष्मण सर्व करतो सकट अनुग्रह सर्व समस्त सारस्वत समाजाला ओढून घेत आणि देशा अनुग्रह मनोभीष्ट आयुष्य आरोग्य सौभाग्य दृढभाव विद्यार्थी नಮಗೆ ಜಾಗೃತಿ ಜಾಗೃತಿ अनुग्रह देवाला अनुग्रह इतर अपेक्षित फल उत्तम फल देवा अनुग्रह 5 दिवसात सेवे मान्य करून सर्व परमात्मा सिद्धांत ओम देवी वाचमयते देवानाभिषेकोपाभिषेकोमदन्ति तानो मन्त्रेषु पुण्यसुमानाते भवाकस्मान् वदुर्वेदो संस्कृतनमभ्यं समागतमस्मभ्यं तन्नामनशिवन्यो यत्नाहारदेशुकवकराट्टाजपजलयत्राम्.
बळिक दक्षिण अयोध्या विद्याधीश गुरुवराले दिव्य देणिग धन्य गोकर्ण मठ धन्य भजक विद्याधीश गुरुवराले दिव्य देणिग धन्य गोकर्ण मुख्यं प्रमाम्यहम् अश्वदाय गोदाय जननाय माधवे राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव विनायक राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक रामदेव वीर विठ्ठल भक्ती मुक्तिदायक राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवरांग सर्वाले प्रणाम राम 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 म्हणा राम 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 विद्याधीश गुरुवरांग सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवरांग सर्वाले प्रणाम विद्याधीश गुरुवरांग सर्वाले प्रणाम रामचन्द्राय जनकराजज मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मया देव कामितं पुरतस्तव तेन मे च प्राप्तिर्भवेत् जन्मनि तेन फलितं सर्वं त्रैलोक्यं चिराग्र तस्मात् प्रदानेन च पराक्रमनोरथाः मनोजवं मारुततुल्यवेगनिदेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम् आकात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि चारु कुङ्कुमोपेत चन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेवाय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज
रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय रामचंद्रमध्ये षष्ठमष्टमठानेन विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभदमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् ಸಿಂಹಾಸನ ಎದುರಾವ್ विद्याधीश गुरुं वन्दे ज्ञानभक्ति प्रदायकम् विद्याधीश गुरुं वन्दे ज्ञानभक्ति प्रदायकम् श्रीयतिवर्याले स्मरण करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरु विद्याधीशांक वंदन करता गुरु विद्याधीशांक वंदन करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरु विद्याधीशांक वंदन करता गुरु विद्याधीशांक
आचार्या सन्तु मे जन्म जन्मनि विठ्ठला का नाम श्रीराम वीर विठ्ठला का नाम गुरु चरण दर्शन जन्म है पावन नमस्कार ना गुरु चरण दर्शन जन्म है पावन चरण दर्शन चरण दर्शन जन्म है पावन श्री यतिवर्याले स्मरण करता गुरु विद्याधीशांक वंदन करता गुरु विद्याधीशांक श्रीराम जय राम जय जय राम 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 आ मंत्र ई मंत्र ನೆಚ್ಚಿಡಿ ಕೆಡಬೇಡ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಭಾವೆಗರುಹಿದ ಮಂತ್ರ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ತಿಳಿದ ಮಂತ್ರ
राम मंत्र जपिसो हे मनुजा राम मंत्र जपिसो हे मनुजा राम मंत्र जपिसो हे मनुजा आ मंत्र ई मंत्र आ मंत्र ई मंत्र आ मंत्र ई मंत्र ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಭಾಮೆಗರುಹಿದ ಮಂತ್ರ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಬೇಡಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ಮರುತಾತ್ಮಜ ನಿತ್ಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವ ಮಂತ್ರ ಮರುತಾತ್ಮಜ ನಿತ್ಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವ ಮಂತ್ರ ಸರ್ವ ಋಷಿಗಳಲ್ಲಿ ಸೇರಿದ ಮಂತ್ರ ಸರ್ವ ಋಷಿಗಳಲ್ಲಿ ಸೇರಿದ ಮಂತ್ರ ಮರುತಾತ್ಮಜ ನಿತ್ಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವ ಮಂತ್ರ ಸರ್ವ ಋಷಿಗಳಲ್ಲಿ ಸೇರಿದ ಮಂತ್ರ ದುರಿತ ಕಾನನಕಿದು ದಾವಾನಲ ಮಂತ್ರ ದುರಿತ ಕಾನನಕಿದು ದಾವಾನಲ ಮಂತ್ರ ಕೊರೆದು ವಿಭೀಷಣಗೆ ಪಟ್ಟಗಟ್ಟಿದ ಮಂತ್ರ ಕೊರೆದು ವಿಭೀಷಣಗೆ ಪಟ್ಟಗಟ್ಟಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ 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 ಜ್ಞಾನನಿಧಿ ನಮ್ಮ ಆನಂದ ತೀರ್ಥರು ಸಾನುರಾಗದಿ ನಿತ್ಯ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ ಜ್ಞಾನನಿಧಿ ನಮ್ಮ ಆನಂದ ತೀರ್ಥರು ಸಾನುರಾಗದಿ ನಿತ್ಯ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ ಸಾನುರಾಗದಿ ನಿತ್ಯ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ ಭಾನುಕುಲಾಂಬುಧಿ ಸೋಮನೆನಿಪ ನಮ್ಮ ಭಾನುಕುಲಾಂಬುಧಿ ಸೋಮನೆನಿಪ ನಮ್ಮ ದೀನರಕ್ಷಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮಂತ್ರ ದೀನರಕ್ಷಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ
हे मनुजा श्रीराम जय राम जय जय राम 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 बोलो सियावर रामचंद्र की जय अयोध्यापति
स्तुतगीतावसानेस्तु स्तुतस्तेन जनार्दनः सुप्रीतः प्रददौ ज्ञानं स्वात्मभक्तिं च शाश्वतीम् इत्यादि ऋसंहितायां भृगुवाक्यतया वायुनं भृगुवाक्यतया वायुनमस्कारादिकं हरिः प्रोवाच ब्रह्मणे चैवं वचस्सु बहुदर्शिषु इति च ओम शिक्षां व्याख्यास्यामः वर्णस्वरः मात्राबलं सामसन्तानः इत्युक्तश्चैक्षाध्यायः वर्णीयो वर्णः स्वरतेस्तु स्वरः मानात् त्राता मात्रा बलरूपः समश्च सर्वरूपेषु सन्ततश्च वर्णादिवाचकं रूपं येनं वर्णादिनामकं विष्णोर्वर्णादिसंस्थं च पुंसु तत् क्रियाप्रदम् ओम सहनौ यशः सहनौ ब्रह्मवर्चसम् अथातः संहिताया उपनिषदं व्याख्यास्यामः पञ्चस्वधिकरणेषु अधिलोकमधिज्यौतिषमधिविद्यमधिप्रजपध्यात्मं रामः संहिता इत्याचक्षते अथाधिलोकं पृथिवीपूर्वरूपं द्यौरुत्तररूपम् आकाशसन्धिः वायुस्सन्धानम् इत्यधिलोकम् अथाधिज्यौतिषम् अद्युष्पूर्वरूपम् आदित्य उत्तररूपम् आपस्सन्धिः वैद्युतस्सन्धानम् इत्यधिज्यौतिषम् अथाधिविद्यम् आचार्यः पूर्वरूपम् अन्तेवास्युत्तररूपम् विद्यासन्धिः प्रवचनकं सन्धानम् इत्यधिविद्यम् अथाधिप्रजम् मातापूर्वरूपम् पितोत्तररूपम् प्रजासन्धिः प्रजननकं सन्धानम् इत्यधिप्रजम् अथाध्यात्मम् अथराहनुः पूर्वरूपम् उत्तराहनुरुत्तररूपम् वाक्सन्धिः जिह्वासन्धानम् इत्यध्यात्मम् इति महासंहिताः य एवमेता महासंहिता व्याख्याता वेद सन्धीयते प्रजया पशुभिः ब्रह्मवर्चसेनान्नाद्येन सुवर्गेण लोकेन नारायणादिरूपाणि लोकादिषु च पञ्चसु अनिरुद्धावसानानि ध्येयानि चतुरात्मना वासुदेवादिकान्येव तानि पूर्वोत्तरार्णयोः संहितायास्तथा सन्धौ सन्धाने चापि कृत्सृषः यो वेदैतानि रूपाणि सर्वभोगसमन्वितः प्राप्नोति वैष्णवं स्थानं मुक्तस्वर्गाभिधं परम् यश्छन्दसा वृषभो विश्वरूपः छन्दोभ्योऽध्यमृता अत्सम्बभूव समेन्द्रो मेधृजा स्पृणोतु अमृतस्य देवधारणो भूजासं शरीरं मे वितर्षणं जिह्वा मे मधुमत्तमा कर्णाभ्यां भूरिविश्वं ब्रह्मणः कोशोऽसि मेधजाभिहितः श्रुतं मे गोपाय आवहन्ति वितन्वाना कुर्बाणा चीरमात्मनः वासाकिं सिममकावश्च अन्नपाने च सर्वदा ततो मे श्रिजमावः रोमशां पशुभिः सह स्वाहा आमाजन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा विमाजन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा प्रमाजन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा दमाजन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा शमाजन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा यशोजने सा निस्वाहा श्रेजान्वस्य सोसा निस्वाहा तन्त्वा भगप्रविशानि स्वाहा समां भगप्रविश स्वाहा तस्मिन् सहस्रशाखे निभगाहन्तजिमृते स्वाहा यथा प्रपताजन्ति यथा मासा अहर्जरम् एवं मां ब्रह्मचारिणः धातराजन्तु सर्वतः स्वाहा प्रतिवेशोऽसि प्रमाभाहि प्रमापद्यस्व यो विश्वरूपो भगवांश्छन्दसामधिपो हरिः छन्दोभ्योऽमृतरूपेभ्यः सुव्यक्तस्तदुपासनात् मेधावी तत्त्वविज्ञानी भूत्वा क्षिप्रं विमुच्यते इति च वेदावासत्वतो विष्णुर्ब्रह्मकोश इति स्मृतः भगः षट्गुणपूर्णत्वात् बहुरूपत्वतो विभुः सहस्रशाख इत्युक्तस्तमुपास्य जनार्दनम् मुच्यते नात्र सन्देहः सर्वभोगैश्च युज्यते इति प्रक्लिप्ते आवहन्ती चिरं सर्वभोगान् या श्रीः सनातनी तां मय्यावह गोविन्द स्वशिखण्डोपशोभिताम् इति च भूर्भुवः सुवर्ति वा एतास्तिस्रो व्याहृतयः तासामहस्मैतां चतुर्थीं माहाचमस्यः प्रवेदजत् मह इति तद्ब्रह्म स आत्मा अङ्गान्यन्या देवता आह भूरिति वा अजल्लोकः भुव इत्यन्तरिक्षं सुवरित्यसौ लोकः मह इत्यादित्यः आदित्येन पाप सर्वे लोका महीयन्ते भूरादिव्याहृतिभिस्तु वाच्यं मूर्तिचतुष्टयम् अनिरुद्धादिकं वासुदेवान्तं देहमध्यगः वासुदेवो महो नामा त्वनिरुद्धः शिरोमतः भूर्नामाथ भुवो नाम बाहु प्रद्युम्न ईरितः सङ्कर्षणः सुवर्णामा पादौ तस्य महात्मनः अनन्योऽप्यन्यशब्देन चतुरात्मा प्रकीर्त्यते निर्विशेषोऽपि भगवान् सङ्ख्यामात्रविशेषतः भूरिति वा अग्निः भुव इति वायुः सुवरित्यादित्यः मह इति चन्द्रमाः चन्द्रमसा वा वसर्पादिज्योतिगुंषि महीयन्ते भूरिति वा रुचः भुव इति सामानि सुवरिति यजोगुंषि मह इति ब्रह्मणा वा सर्वे वेदा महीयन्ते भूरिति वै प्राणः भुव इत्यपानः सुवरिति व्यानः मह इत्यन्नम् अन्नेन वा सर्वे प्राणा महीयन्ते तावा एताश्चतस्रश्चतुर्धा चतस्रश्चतस्रो व्याहृतयः ताजो वेद स वेद ब्रह्म सर्वे अस्मै देवा बलिमावहन्ति लोकज्योतिः प्राणवेदेष्वेकः स पुरुषोत्तमः प्रत्येकश्चातुरात्म्यात् षोडशात्मा प्रकीर्तितः महीयते महति च स्वजं स भगवान् हरिः पूज्यपूजकभेदोऽत्र नैव किञ्चिदपीष्यते नाम प्रवृत्तिहेतुत्वान्नाम लोकादिकं हरेः अजं समीपस्थतया त्वसौ प्राणे स्थितत्वतः
ईक्षणादन्तरिक्षं च ईक्षणादन्तरिक्षं च अथादित्यस्त्वदिते सुतः अग्निरग्नौ स्थितत्वाच्च वाजुर्वैतजज्जगत् चन्द्र आह्लादरूपत्वादरगर्क्ष्यत्वात् जनार्दनः यजुर्याज्यस्वरूपत्वात् सामचासौ समत्वतः बृहत्वात् ब्रह्मदिवेदानां समुदायचिदे स्थितः तत्सम्बन्धाद् वेदराशिः ब्रह्मशब्देन कीर्तितः प्रकृष्टनगरात् प्राणः अपानो वाङ्नयनाद्धरिः विविधं नयनाद् व्यानः सोन्नं सर्वोपजीव्यतः एवं षोडशरूपोऽसौ चतुरात्मा व्यवस्थितः महाचमसनामासौ यस्मादतिचमत्कृतिः माहाचमस्यस्तज्ञानी ब्रह्मा सम्परिकीर्तितः एवं षोडशरूपाणां ज्ञानयोग्यश्चतुर्मुखः स एव ब्रह्मवित्तस्मात् पूज्यते मुक्तिकोऽपि सन् सर्वदेवैरतितरां यः सम्यक् षोडशात्मवित् इति व्याहृति तत्त्वे तस्य भूः इति शिरः एकं शिरः एकम् एतदक्षरं भुवः इति बाहु द्वौ बाहु द्वे एते अक्षरे सुवरिति प्रतिष्ठा द्वे प्रतिष्ठे एते द्वे एते अक्षरे इत्यादिश्रुतेः सर्वव्याहृतीनां प्रवेत्ता महाचमस्यः चतुर्थीत्वेन एतां प्रवेदगते इति विशेषः भूर्नामा स्फूर्तिरूपत्वात् भूरिवीर्यत्वतो भुवः सुवः सुबलरूपत्वान्नः पूर्णत्वतो विभुः तदेतच्चतुराकारं ब्रह्मोक्तं गुणब्रह्मणात् स आत्मा सर्वदेवानां चतुरात्मा जनार्दनः तस्य ब्रह्मादयो देवाः अङ्गमागन्तुकत्वतः वासुदेवादिरूपोऽसौ षोडशात्मा चतुश्चतुः स एव सर्ववेदोक्तः सर्वविद्यासुचेश्वरः प्रणवार्थाव्याहृतजः व्याहृत्यर्थारकादयः इतिहासपुराणं च पञ्चरात्रं च सर्वशः सम्यक् व्याहरणात् विष्णोः श्रुता व्याहृतयस्तुति सर्ववेदोक्तसर्वस्वव्याहृतिर्व्याहृतित्वमु विशेषेणाहरन्तीमं विष्णुमित्यथवा स्मृताः इति व्याहृतिसारे स च एषोऽन्तर्हृदयाकाशः तस्मिन्नयं वरुषो मनोमदः अमृतो हिरण्मजवः अन्तरेण तारुके य एषस्तन इवावलम्बते स इन्द्रजोनिः यत्रासौ केशान्तो विवर्तते व्यपोह्य शीर्षकपाले य एष हृदयाकाशस्त्वनिरुद्धस्तु तद्गतः प्रद्युम्नस्तालुमध्यस्थः लम्बिन्यामिन्द्रनामकः व्याख्यः सुवर्णरूपत्वात् केशान्ते वर्तते तुजः सङ्कर्षणः सुपर्णात्मा वासुदेवो यजस्मृतः यस्माद्व्यपगते स्थाता जगति प्रलये बहुः अशीर्षककपालोऽसौ कपालादुपरिस्थितः भूरित्यग्नौ प्रतिष्ठते भुव इति वाजौ सुपरित्यादित्य वह इति ब्रह्मणि आप्नोति स्वाराज्यम् आप्नोति मनसस्पतिं वाक्पतिश्चक्षुष्पतिः श्रोत्रपतिर्विज्ञानपतिः एतत्ततो भवति अनिरुद्धस्तु भूर्नामा हुताशे संविवस्थितः प्रद्युम्नो भगवान् वायो भव इत्येव कीर्तितः सङ्कर्षणः सुवर्नामा सूर्ये तिष्ठते शवः महो नामा वासुदेवो ब्रह्मणिस्थश्चतुर्मुखे स वासुदेवस्वाराज्यं व्याप्यास्मिन् मनसस्पतौ अनिरुद्धे च संव्याप्तः ततो वागादीनां वधिः वागादिषु स्थितो नित्यं भवत्येष जनार्दनः आकाशशरीरं ब्रह्म सत्यात्मप्राणारामं मन आनन्दं शान्तिसमृद्धममृतम् इति प्राचीनजोग्योपास्व सव्यापी च जगद्व्यापीरित्यैश्वर्यात् स ईश्वरः आकाशवद्व्याप्तदेहः सत्यात्मा गुणपूर्तितः वायोर्विशेषरमको बलानन्दस्वरूपवान् ज्ञानानन्दस्वरूपोऽसौ शान्तिनामा सुखोन्नतेः अन्तकत्वात् स्वतः पूर्तेः समृद्धं तत्प्रकीर्तितम् इत्युपास्वप्राथमिको योग्यस्त्वं मदुपासने प्राधान्यादिति पूर्वं हि प्राह विष्णुश्चतुर्मुखम् इति ब्रह्मसारे पृथिव्यन्तरिक्षं द्यौर्दिशो वान्तर्दिशाः अद्युर्वाजुरादित्यश्चन्द्रमानक्षत्राणि आप ओषधजो वनस्पतज आकाश आत्मा इत्यधिभूतम् अथाध्यात्मं प्राणो व्यानोपान उदानः समानः चक्षुश्रोत्रं मनोवाक्त्वक् चर्ममागुंसाग्स्नावास्थिमज्जा एतदधिविधाय ऋषिरवोचत् पाङ्क्तं वा इदकं सर्वं पाङ्क्तेनैव पाङ्क्तग्स्पृणोतीति पृथिव्याद्यं पाङ्क्तषट्कं पाङ्क्तेनैव स्वयं हरिः नारायणादिरूपेण बलगत्यञ्जसा प्रभुः इत्युवाच स्वयं विष्णुः वेदद्रष्टा गुणाधिकः इति तत्त्वसंहितायाम् आत्मा अहङ्कारतत्त्वम् ओमिति ब्रह्म ओमितीदकं सर्वम् ओमित्येतदनुकृतिः स्म वा अप्यो वा अप्योश्रावजेत्याश्रावजन्ति ओमिति सामानि गायन्ति ओगं शोमिति शस्त्राणि शकुंसन्ति ओमित्यध्वर्युः प्रतिकरं प्रतिगृह्णाति ओमिति ब्रह्मात्मसौति ओमित्यग्निहोत्रमनुजानाति ओमिति ब्राह्मणः प्रवक्षन्नाह ब्रह्मोपाप्तवानीति ब्रह्मैवोपाप्नोति ॐ नामा भगवान् विष्णुः अधिकोच्चगुणत्वतः यद्यद्रूपं भगवतः तदिदं सर्वमेव ओमेवाधिकपूर्णत्वात् तस्माद्यज्ञेषु च द्विजः ओमित्येव स्वकर्माणि कुर्वन्त्युद्दिश्यते शिवम् अधिकोच्च शृणुष्वेति
हरिमध्वर्युराहहि अधिकोच्चमहाधामसूच्च देवेति चादरात् प्रतिगृणात्येनं शंरूपात्युच्चाशावन इत्याहोता शास्त्रेषु तथैवान्येऽपि चर्त्विजः एवं स्वाध्यायकृच्चाः ब्रह्मप्राप्त्यर्थमञ्जसा एवं जानन्त एते तु प्राप्नुवन्त्येव तत्परम् इति च ऋतं च स्वाध्यायप्रवचने च सत्यं च स्वाध्यायप्रवचने च तपश्च स्वाध्यायप्रवचने च दमश्च स्वाध्यायप्रवचने च समश्च स्वाध्यायप्रवचने च अग्नयश्च स्वाध्यायप्रवचने च अग्निहोत्रं च स्वाध्यायप्रवचने च अतिथयश्च स्वाध्यायप्रवचने च मानुषं च स्वाध्यायप्रवचने च प्रजा च स्वाध्यायप्रवचने च प्रजनश्च स्वाध्यायप्रवचने च प्रजातिश्च स्वाध्यायप्रवचने च सत्यमिति सत्यवचाराधीतरः तप इति तपो नित्यः पौरुषिष्टिः स्वाध्यायप्रवचने एवेति नाको मौद्गल्यः तद्धितपस्तद्धितपः ऋतं च स्वाध्यायप्रवचने च कर्तव्यानि प्रवचनं व्याख्यानं यथार्थज्ञानं ऋतं तत्पूर्वकं यथार्थवचनं करणं च सत्यं ऋतं यथार्थविज्ञानं सत्यं तत्पूर्विका कृतिः ध्यानसत्ये पूज्यपूजाः तप इत्यभिधीयते इति शब्दनिर्णये सर्वकर्मकृतिकालेष्वपि स्वाध्यायप्रवचनयोः कर्तव्यत्वात् तयोः सर्वत्र अनुषङ्गः मन्त्रो मन्त्रार्थवचनमन्यस्य स्वात्मनोऽपि वा सर्वकर्मसु कर्तव्यौ सर्वकर्मात्मकौ ततः इति कर्मतत्त्वे आत्मनश्चेत् मनसैव अर्थवचनं मानुषं मानुषो धर्मो देवा अपि हि मानुषे मनुष्यवत् प्रवर्तन्ते नैवैश्वर्यप्रकाशिनः इति च प्रजायाः रक्षणं चैव पुनः प्रजानानं तथा प्रकृष्टजातिकरणं कर्मभिस्तनजे पितुः इति च सत्ये तपसि पाचीर्णे सर्वकर्मकृतं भवेत् स्वाध्याये च प्रवचने हि अन्तर्भावो विशेषतः इति च यं यं क्रतुमधीते तेन तेनास्येष्टं भवति इति च श्रुतिः जप्येनैव तु संसिध्येत् ब्राह्मणो नात्र संशयः कुर्यादन्यन्न वा कुर्यात् मैत्रो ब्राह्मण उच्यते इति भारते सम्यग्ज्ञात्वा तु चोविष्टं व्याख्यायीत जपेत च न तस्य किञ्चित् कृतं कर्तव्यम् उच्यते च सः इति कर्मतत्त्वे अहं वक्षशिरेरिव कीर्तिस्पृष्ठं गिरेरिव ऊर्ध्वपवित्रो वाजनीव स्मृतमस्मि द्रविणगं सवर्चसं सुमेधा अमृतोक्षितः इति त्रिशङ्कोर्वेदानुवचनं संसारवृक्षच्छेत्ताहं मत्कीर्तिः पर्वतोपमा अत्युत्कृष्टेन हरिणा पावितोऽस्मि यतस्फुटं वाजरूपश्च नेता च वाजिनी सूर्य उच्यते तत्रस्थो भगवान् विष्णुः सम्प्रोक्तो वाजिनीवसुः तेनामृतोऽस्मि द्रविणं नित्यानन्दस्वरूपतः तेनामृतेन सिक्तोऽहं तेन व्याप्तो यतस्तदा इत्याहमन्त्रदृक्पूर्वं त्रिशङ्कुर्मानवो नृपः इति यजुर्विवेके वेदमनोच्याचार्योऽन्ते वासितमनुषास्ति सत्यं वद धर्मञ्चर स्वाध्यायान्मा प्रमदः आचार्याय प्रियं धर्माश्रित्य प्रजातन्तुं मा व्यवच्छेत्सीः सत्यान्न प्रमदितव्यं भूत्येन प्रमदितव्यं स्वाध्यायप्रवचनाभ्यां न प्रमदितव्यं देवपितृकार्याभ्यां न प्रमदितव्यं मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्यदेवो भव अतिथिदेवो भव यान्यनवद्यानि कर्माणि तानि सेवितव्यानि नो इतराणि यान्यस्माकं सुचरितानि तानि त्वजोपास्यानि नो इतराणि एके चास्मच्छ्रेजागंसो ब्राह्मणाः तेषां त्वजासनेन प्रश्वसितव्यं श्रद्धजादेयम् अश्रद्धजादेयं श्रियादेयं ह्रियादेयं धियादेयं संविदादेयम् अथ यदि ते कर्मविचिकित्सा वा वृत्तविचिकित्सा वा स्यात् ये तत्र ब्राह्मणाः सम्मर्षिणः युक्ता आयुक्ताः अलोक्षाधर्मकामाः स्युः यथा ते तत्र वर्तेरन् तथा तत्र वर्तेथाः अथाभ्या आख्यातेषु ये तत्र ब्राह्मणाः सम्मर्षिणः युक्ता आयुक्ताः अलोक्षाधर्मकामाः स्युः यथा ते तेषु वर्तेरन् तथा तेषु वर्तेथाः एष आदेशः एष उपदेशः एषा वेदोपनिषत् एतदनुशासनम् एवमुपासितव्यम् एवमुचैतदुपास्यं शन्नो मित्रश्चं वरुणः शन्नो भवत्पर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्मावादिशं ऋतमवादिशं सत्यमवादिशं तन्मामावीत् तद्वक्तारमावीत् आवीन्माम् आवीत् वक्तारम् ॐ शान्तिः संहितायाः पञ्चाधिकरणाभिमानित्वं प्राणादिरूपस्य वायोरपि भवति पृथिव्यन्तरिक्षमित्युक्तपाङ्क्तत्वं च अतः उपसंहारयोः त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्मावादिशम् इति युज्यते ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः ॐ ब्रह्मविदा आप्नोति परं तदेषाभ्युक्ता
ॐ ब्रह्मविदा आप्नोति परं तदेशाभ्युक्ता सत्यं ज्ञानमनन्तं ब्रह्म यो वेदनिहितं गुहायां परमेव्योमन् सोऽश्नुते सर्वान् कामान् सः ब्रह्मणा विपश्चितेति स्वयोग्यं ब्रह्मविद्भुङ्क्ते विरिञ्चेन परेण च ब्रह्मणा सह तद्वश्यः सुखमेव न दुष्कृतम् इति च तस्मात् वा एतस्मादात्मन आकाशः सम्भूतः आकाशात् वायुः वायोरग्निः अग्नेरापः अद्यः पृथिवी पृथिव्या ओषधयः ओषधेभ्योऽन्नम् अन्नात् पुरुषः स वा एष पुरुषोन्नरसमजः तस्येदमेव शिरः अजं दक्षिणः पक्षः अजमुत्तरः पक्षः अजमात्मा इदं बुच्छं प्रतिष्ठा य एष भगवान् विष्णुः भूतस्रष्टा गुणाधिकः स एवान्नात् पुनर्जातो ह्यजातोऽपि यतो विभुः अन्नात्मनशरीरे सौ यद्यते सुविवेकिभिः अन्नस्य सारभूतोऽयं शरीरस्य च केशभः अन्ननामा चान्नसंस्थः शरीरेषु च संस्थितः अत्रत्वात् सर्वलोकानाम् अन्नमित्युच्यते हरिः उपजीव्यश्च भूतानाम् इति चान्नं जनार्दनः तदप्येष श्लोको भवति अन्नाद्वै प्रजाः प्रजायन्ते याः काश्च पृथिवीं शिताः अथो अन्नेनैव जीवन्ति अथैनदपि यञ्जन्ततः अन्नगं हि भूतानां ज्येष्ठं तस्मात् सर्वौषधमुच्यते सर्वं वै तेन्नमाप्नुवन्ति चेन्नं ब्रह्मोपासते अन्नं हि भूतानां ज्येष्ठं तस्मात् सर्वौषधमुच्यते अन्नात् भूतानि जायन्ते जातान्यन्नेन वर्धन्ते अद्यतेत्य च भूतानि तस्मादन्नं तरुच्यते इति सज्ज्यायान् सर्वभूतेभ्यस्तस्मात् सर्वौषधं स्मृतः संसारे दह्यमानानाम् आश्रयत्वात् स औषधं प्रचुरं मज इत्युक्तं प्रचुरात्ताजतो हरिः प्रचुरैः सेव्यते नित्यमतोन्नमज इति ईरितः देहस्यैव शिरस्य शिरो विष्णोः प्रतिष्ठितं बाह्वोः पक्षौ तथा मध्ये मध्यं पश्चात्तनौ तथा उच्चमित्येष भगवान् अनिरुद्धस्वयं हरिः तस्माद्वा एतस्मादन्नरसमजात् अन्योन्तर आत्मा प्राणवजः तेनैष पूर्णः स वा एष पुरुषविध एव तस्य पुरुषविधताम् अन्वजं पुरुषविधः तस्य प्राण एव शिरः यानो दक्षिणः पक्षः अपान उत्तरः पक्षः आकाश आत्मा पृथिवी पुच्छं प्रतिष्ठा तदप्येष श्लोको भवति प्राणं देवा अनुप्राणन्ति मनुष्या आः पशवश्च च प्राणो हि भूतानामायुः तस्मात् सर्वायुषमुच्यते सर्वमेव त आयुर्यन्ति ये प्राणं ब्रह्मोपासते प्राणो हि भूतानामायुः तस्मात् सर्वायुषमुच्यते इति तस्यैष एव शारीर आत्मा यः पूर्वस्य तस्यान्तरं परं रूपम् अभिन्नमभिन्नवत् प्रद्युम्नाख्यं प्राणमयं प्रणेतृत्वात्मकीर्तनं शिरस्तस्य प्राणगतं प्राण इत्येव नामतः व्यानाख्यो दक्षिणः पक्षः व्यानकश्चोत्तरस्तथा अपानाख्योपानगतः आकाशस्थञ्च मध्यमम् आकाशाख्यं तथा पुच्छं पृथिव्यां पृथिवीनामकम् उदान आकाशनामा समानः पृथिवीति च प्रणेतृत्वात् प्राणनाम शिरो विष्णोः प्रकीर्तनं विशेषाच्चेष्टजेद्यस्माद्व्यानाख्यो दक्षिणः करः यस्मादपानजेद्दोषानपानः सव्य उच्यते आकाशस्त्ववकाशत्वात् मध्यदेहो महात्मनः पृथिवीपुच्छमस्योक्तं सर्वस्यापि प्रधारणात् स एष जगतामायुः तस्मिन् सङ्कर्षणस्थितः तस्माद्वा एतस्मात् प्राणमजात् अन्योन्तर आत्मा मनोमजः तेनैष पूर्णः स वा एष पुरुषविद एव तस्य पुरुषविधताम् अन्वजं पुरुषविधः तस्य यजुरेव शिरः दद्दक्षिणः पक्षः सामोत्तरः पक्षः आदेश आत्मा अथर्वाङ्गिरसः पुच्छं प्रतिष्ठा तदप्येष श्लोको भवति यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह आनन्दं ब्रह्मणो विद्वान् न बिभेति कुदाचरेति तस्यैष एव शारीर आत्मा यः पूर्वस्य शिरस्तस्य यजुर्नाम यज्ञानां हरणात् स्मृतं यजुःसंस्थं च बाहूतो रक्सामान्तस्थितौ सदा ऋगर्चनाया स्वीकारात् सामदोषात् समीकृतेः पञ्चरात्रकृतं मध्यमादेशाख्यं सुविस्तृतेः अथर्वाख्यं तथा पुच्छमधरं चाङ्गिनां रसः मनोवाचामगम्यन्तं ज्ञात्वानन्दस्वरूपिणं कुतश्चिन्न बिभेत्येव वासुदेवोऽन्तरस्तरः तस्माद्वा एतस्मान्मनोमजात् अन्योन्तर आत्मा विज्ञानमजः तेनैष पूर्णः स वा एष पुरुषविध एव तस्य पुरुषविधताम् अन्वजं पुरुषविधः तस्य श्रद्धैव शिरः ऋतं दक्षिणः पक्षः सत्यमुत्तरः पक्षः योग आत्मा महः पुच्छं प्रतिष्ठा तदप्येष श्लोको भवति विज्ञानं यज्ञं तनुते कर्माणि तनुतेऽपि च विज्ञानं देवाः सर्वे ब्रह्मज्येष्ठमुपासते विज्ञानं ब्रह्मचेद्वेद तस्माच्चन्न प्रमाद्यते शरीरे पाप्मनो हित्वा सर्वान् कामान् समश्नुत इति तस्यैष एव शारीर आत्मा यः पूर्वस्य श्रद्धाख्यं श्रुतिधर्तृत्वात् श्रद्धायां दच्चिरस्मृतं ऋतं ज्ञानततेर्दाता चर्तस्थो दक्षिणः करः वामस्सत्यस्थिरः सत्यं सतां यस्मान्नियामकः योगाख्यं सर्वलोकस्य योगारुत्रैवयो ब्रह्म मध्यं बुच्छं मोहनाम
महनीयत्वतः सदा तस्मिन्नानन्दरूपोऽसौ स्थितो नारायणः सदा तस्मात् वा एतस्मान् विज्ञानमजात् अन्योऽन्तर आत्मानन्दमजः तेनैष पूर्णः स वा एष पुरुषविद एव तस्य पुरुषविधतां अन्वयं पुरुषविधः तस्य प्रियमेव शिरः आनन्द आत्मा ब्रह्मपुच्छं प्रतिष्ठा तदप्येष श्लोको भवति असन्नेव स भवति असद्ब्रह्मेति वेद चेत् अस्ति ब्रह्मेति चेत् वेद सन्तमेनन्ततो विदुरिति तस्यैष एव शारीर आत्मा यः पूर्वस्य शिरः प्रेजे स्थिरं तस्य परेजं प्रियनामकं मोदप्रमोदयोर्बाहु मोदनाच्च प्रमोदनात् मोदप्रमोदनामानौ आनन्दस्त्वाततत्त्वतः मध्यमानन्दसंस्थं च ब्रह्मसृष्ट्यादु ब्रह्मजेत् पुच्छं प्रधानवाजौ च ब्रह्माख्ये संस्थिरं तदा अभेदोऽप्यविशेषोऽपि परमेश्वरेजो गतः देहदेहिवदेवासौ पञ्चधावस्थितो हरिः बहिस्थो देहवद्विष्णुः अन्तस्थो देहिवत् स्मृतः अन्तर्व्याप्तिविशेषेण न त्वशक्तत्वतो हरिः सर्वे पुरुषाकाराः उत्तरात् पूर्वसम्भवाः उत्तरैः पूरिताः पूर्वे निच्छिद्रत्वेन सर्वशः अतृत्वं च प्रणेतृत्वं बोधो विविधवेतृता आनन्दश्च गतः पूर्णस्ततोऽन्नादिमजा स्मृताः अत्यादिदास्ते प्रत्येकं सर्वे सर्वगुणा अपि नामभेदस्ततस्तोक्तः सर्वनामवतामपि पञ्चरूपं च तद्ब्रह्म जीवादन्यत्र विद्यते इति ये तु विजानन्ति ते सन्तस्तम आलयाः जीवादन्यत्परं ब्रह्म पञ्चरूपं च ये विदुः सन्तस्ते इति विज्ञेयाः मोक्षयोग्या इति मोक्षयोग्या हि ते ध्रुवम् अथातो न प्रश्नाः तथा विद्वानहं लोकं प्रेत्य कश्चन गच्छति आहो विद्वानहं लोकं प्रेत्य कश्चित् समश्नुताम् इत्युक्ते ब्रह्मणा पूर्वं पप्रच्छ वर्णो विभम् अविद्वानपि यः कश्चित् ब्रह्माप्नोति कथञ्चन विद्वानेवोत तत्रापि सर्वे वाथैव केचन यदि सर्वे तत्रापि सर्वे सम्यक् समाप्नुयुः केचिदेवोत सम्यक् तरसम्यगपार केचिदेवोत सम्यक् तदसम्यगपरे जनाः ज्ञानिनोऽपीति पृष्टः सन् ब्रह्मा प्राह चतुर्मुखः अज्ञानप्राप्नुयुर्ब्रह्म प्राप्नुयुर्ज्ञानिनोऽखिलाः तत्रापि सम्यक् प्राप्तिस्तु विरिञ्चस्यैव सर्वदा अन्येषां तारतम्येन प्राप्तिः सुखविशेषतः इत्यभिप्राजमान् ब्रह्मा ह्युकारेण समासतः उक्त्वा प्रश्नोत्तरं पश्चात् विस्तरेण जगादः कश्चिदेवोत सम्यक्तराप्नुयादिति वाक्यतः अनन्तरं तथैवेति ब्रह्मोकारमुवाचः सोकामयत बहुस्यां प्रजाये चेति शतपोतप्युत शतपस्तत्वा इदकं सर्वमसृजत यदिदं किञ्च तत्सृष्ट्वा तदेवानुप्राविशत् तदनुप्रविश्य सच्चत्तिच्चाभवत् निरुक्तं च निलगनं च निलयनं च विज्ञानं च सत्यं च अमृतं च सत्यमभवत् यदिदं किञ्च तत्सत्यमित्यादक्षते अज्ञो नैव तदाप्नोति ज्ञान्येवैतदवाप्नुते इति ज्ञापयितुं विष्णोः स्वातन्त्र्यज्ञापनाय तु आह दृष्टं प्रवेशं च माहात्म्यज्ञानतो यतः प्रीतिं यान्ति महान्तस्तु तद्वशा एव चेश्वराः अज्ञातयोऽपि किमुत तदन्ये मुक्तिदस्ततः स एवैकस्य विज्ञेयः पूर्णैश्वर्यादिरूपवान् इति तस्य महीश्वर्यमुच्यते सत्त्वकामयत् सृष्ट्वा जगदिदं सर्वं नियामकतयास्यतु बहुरूपो भवानीति स्याज्जगच्चेत्यचिन्तयत् स्यादित्यालोचनान्नान्यत्तपो विष्णोः कदाचन अवतारेष्वनुकृतिः बाह्यवृत्त्या तपस्विनां सृष्टिर्नामस्वरूपात्तु बहिर्निष्क्रमणं स्मृतं यद्यपीदं जगत्सर्वं सोदरस्थं महात्मनः तथाप्येष द्वितीयेन रूपेण बहिराक्षिपेत रूपान्तरेणाविशच्च जगत्सर्वं जनार्दनः त्यच्चानिरुक्तं विज्ञानं तथा निलयनं महान् सत्यं प्राणस्तथा श्रीश्च सन्निरुक्तं तथा नृतम् अविज्ञानं च निलयनं प्रकृतिप्राणयोः परं तद्विष्णोस्तु सम्बन्धात् स्वतस्तन्नामको हरिः ततो नियामकश्चेतीत्यदानन्त्यादवाच्यतः अनिरुक्तं निलयनं सर्वाधारत्वतो हरिः विज्ञानं सर्वविज्ञानात् सत्यं साधुस्वरूपतः अवसादसुवाच्यत्वदौर्बल्याज्ञप्त्यसाधुताः प्रकृतिप्राणतोऽन्यत्र कुर्वंस्तन्नामको हरिः अतः साधुस्वरूपस्सन् सत्यनामानृतादिकं नामानेन तत्त्वादेः यदिदं किञ्च भाषितं सन्निरुक्तादिशब्देन तत्सर्वं साधुतैः
अवसादनादिहेतुत्वं साधुतैव हि सर्वशः असाधुतावसादादिः तत्कर्तृत्वं हि भाषितं तदप्येष श्लोको भवति असद्वा इदमग्र आसीत् ततो वै सदजायत तदात्मानं स्वयमकुरुत तस्मात् तत्सकृतमुच्यत इति यद्वै तत्सुकृतं रसो वै सः रसो रसगह्येवायं लब्ध्वानन्दी भवति गोह्येवान्यात् कः प्राण्यात् यदेष आकाश आनन्दो न स्यात् एष ह्येवानन्दजाति अनासाद्यस्त्वसन्नामा पूर्वं नारायणाभिधः स आसाद्यश्च सन्नामा वासुदेवो भवत्प्रभुः स वासुदेवस्वात्मानं चक्रे सङ्कर्षणादिकं तस्मात् तत्सुकृतं नाम स आनन्दो रसस्ततः आनन्दमेनं सम्प्राप्य मुक्तो मोदेन्न चान्यथा आदीप्तस्त्वेष भगवान् यद्यानन्दो भवेन्न च सामान्यचेष्टा धर्म्याश्च कस्य स्युस्तमृते प्रभुं सुखं लब्ध्वा हि कुरुते लोकचेष्टां जनार्दनः अल्पात् सुखादल्पकर्मा पूर्णानन्दाद्धि सर्वकृत् न ह्यार्ताः कर्म कुर्वन्ति मुग्धाश्चैव विशेषतः तस्मात् यादृक् सुखं तादृक् कर्म पूर्णसुखस्ततः सर्वकृत्वात् परो विष्णुराः तस्मात् सनातनी सुखं लब्ध्वा करोतीति छन्दोगानां श्रुतिः परा अलब्ध्वा तु सुखं नैव करोतीत्यपि सादरं तत्पूर्णानन्ददेवेन कारितः प्राणितिस्फुटं सर्वलोकस्य एवैक आनन्दगति चाखिलं यदा ह्येवैष एतस्मिन्न दृश्येनात्म्ये निरुक्ते अनिलये अभजं प्रतिष्ठां विन्दते अथ सोऽभजं गतो भवति यदा ह्येवैष एतस्मिन्नुदरमन्तरं कुरुते अथ तस्य भजं भवति तत्त्वेव भजं विदुषो मन्वानस्य तदप्येष श्लोको भवति भीषास्माद्वातः पवते भीषोदेति सूर्यः भीषास्मादग्निश्चेन्द्रश्च मृत्युर्धावति पञ्चम इति तस्माददृश्य जैवानां गुणानामप्यसङ्गतेः अनात्म्येऽथ गुणान् अन्त्यादनिरुक्तेतिराश्रयात् अनिलजने भजत्वेन यदा ज्ञानी तिष्ठति तदा भजं हरिं गच्छेन्नैवाज्ञानी कथञ्चन यदैतस्मिन् परे विष्णौ उदरं जीवकत्वतः भेदं करोति तेनैव भजमस्य महद्भवेत् इत्युक्तः परो विष्णुरेभ्यः उच्चस्य एव तु त उदा जीवसङ्घाः स्युः उदरं तद्गतान्तरं तदेव ब्रह्मभयकृत् विदुषो विदुषस्तथा विदुषोऽल्पभयं कुर्यात् यावन्मुक्तिं प्रचत्यसौ अथा भयं भवेत् ब्रह्म तस्य मुक्तस्य सर्वदा तस्माद्वायुवादजो देवा विद्वांसोऽपि विशेषतः भीताः स्वकर्म कुर्वन्ति विष्णोः प्रीत्यर्थमञ्जसा अमन्वानस्य नुर्विष्णुः कुर्यान्नित्यं महद्भजं तम आख्यमनुत्थानं सैषानन्दस्य भीमागंसा भवति युवा स्यात् साधुयुवाध्यायकः आशिष्ठो दृढिष्ठो बलिष्ठः तस्य पृथिवी सर्वा वित्तस्य पूर्णा स्यात् स एको मानुष आनन्दः तेजे शतं मानुष आनन्दाः स एको मनुष्यगन्धर्वाणामानन्दः श्रोत्रियस्य चाकामः तस्य विदुषां नियमेन तु स्यादेव मोक्षस्तत्रापि ह्यानन्दस्य विचित्रता यस्तु साधुगुणैर्युक्तस्तस्यैवाप्यखिलामहि त्रेतायुगे चक्रवर्ती यदा मुक्तस्तु संसृतेः अधीतिफलपूर्णत्वादध्यायक इति ऋतः स एव विष्णुना युक्तः गच्छति ऋजुवा स्मृतः एकान्तस्वरूपोऽसो मानुषो मुक्त इष्यते तस्माच्छतगुणान्दा गन्धर्वा मानुषात्मकाः मुक्ताश्रुतिफलं प्राप्तास्ततः कामाहतास्तथा तेजे शतं मनुष्यगन्धर्वाणामानन्दाः स एको देवगन्धर्वाणामानन्दः श्रोत्रियस्य चाकामः तस्य ये तेजे शतं देवगन्धर्वाणामानन्दाः स एकः पितॄणां चिरलोकलोकानामानन्दः श्रोत्रियस्य चाकामः तस्य तेजे शतं पितॄणां चिरलोकलोकानामानन्दाः स एक आजानजानां देवानामानन्दः श्रोत्रियस्य चाकामः तस्य तेजे शतमाजानजानां देवानामानन्दाः स एकः कर्मदेवानां देवानामानन्दः ये कर्मणा देवानपि यन्ति श्रोत्रियस्य चाकामः तस्य तेजे शतं कर्मदेवानां देवानामानन्दाः स एको देवानामानन्दः श्रोत्रियस्य चाकामः तस्य तेजे शतं देवानामानन्दाः स एक इन्द्रस्यानन्दः श्रोत्रियस्य चाकामः तस्य तेजे शतमिन्द्रस्यानन्दाः स एको बृहस्पतेरानन्दः श्रोत्रियस्य चाकामः तस्य तेजे शतं बृहस्पतेरानन्दाः स एकः प्रजापतेरानन्दः श्रोत्रियस्य चाकामः तस्य तेजे शतं प्रजापतेरानन्दाः स एको ब्रह्मण आनन्दः श्रोत्रियस्य चाकामः तस्य तेभ्यः शतगुणानन्दादेव प्रेष्यास्तु मुख्यतः ये ते हि देवगन्धर्वा मुक्तेभ्यस्तेभ्य एव च शताधिका हि पितरस्तेभ्य आजानदेवताः अनाख्याता देवतास्तु जाता देवकुले च याः आजानदेवतास्ता हि ताभ्योऽग्र्याः कर्मदेवताः बल्याद्याः अन्तराप्राप्तदेवताः कर्मदेवताः ताभ्यश्च तात्विका देवा सृष्ट्यादौ देवताङ्गताः तेभ्यो दक्षश्चेन्द्रनाम सहीन्दुमरारयत् पुरा तस्मात् बृहस्पतिर्नाम महेन्द्रत्वात् पुरन्दरः तस्मात् प्रजापतिर्मुक्तो रुद्रः प्रजननेशिता तस्मात् ब्रह्मा शतगुणो मुक्त इत्येष निर्णयः यथानन्दे तथा ज्ञाने विष्णुभक्तो बलादिके सर्वैर्गुणैः शतगुणाः क्रमेणोक्तेन तेऽखिलाः अथवा सहस्रगुणिता अनन्तगुणितास्तथा परिमाणे शतगुणेऽप्यानन्दस्फुटतावशात्
यथा दीपाच्छतगुणाप्यग्निज्वाला न दीपवत् स्फुटी भवेत् यथैवाग्निः बहुलोऽपि न सूर्यवत् यथैव सूर्याद्विगुणश्चन्द्रो नैव स्फुटी भवेत् उत्तरेषां गुणा एव मतिस्फुटाः प्रतिबिम्बायतः पूर्वे ब्रह्मान्तानां नरादजः अतो स्पष्टस्वरूपास्ते स्फुटरूपास्तथोत्तराः स यश्चायं पुरुषे यश्चासावादित्ये स एकः स च एवंवित् अस्माल्लोकात् प्रेत्य एतमन्नमयमात्मानमुपसङ्क्रामति एतं प्राणमयमात्मानमुपसङ्क्रामति एतं मनोमयमात्मानमुपसङ्क्रामति एतं विज्ञानमयमात्मानमुपसङ्क्रामति एतमानन्दमयमात्मानमुपसङ्क्रामति तदप्येष श्लोको भवति यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह आनन्दं ब्रह्मणो विद्वान् न बिभेति कुतश्च नेति एतकं वावन तपति किमहं साधुना करवं किमहं पापमकरवमिति स य एवं विद्वानेते आत्मानग्स्पृणुते उभेह्ये वैष एते आत्मानग्स्पृणुते य एवं वेद इत्युपनिषत् सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 यत्प्रसादात् स्वरूपाप्तिः ब्रह्मादीनां समन्ततः स विष्णुः सर्वजीवेषु नृषु देवेषु च स्थितः एक एव महायोगी निर्विशेषोऽखिलैर्गुणैः सर्वोत्तमस्य पूर्णश्च तमेवं वेदजः पुमान् जीवांश्च तारतम्यस्थान् स गच्छेत् पञ्चरूपिणं विष्णुन्न पुण्यपापे च तस्यानिष्टे कदाचन प्रिया प्रियेषु ते ज्ञानी ह्यास्तृणोति यतो नृषु अगोचरं मां मनसोः आनन्द्यात् पुरुषोत्तमं ज्ञात्वा मुक्तस्य भीर्नैव कुतश्च न भविष्यति इत्यादि यजुस्संहितायां न च सह ब्रह्मणा इत्यादेः अन्यः अर्थः कल्प्यः अप्रामाणिकत्वात् अनाश्वासाच्च न च औषधीभ्यः अन्नम् अन्नरसमयः इत्यत्र उभयार्थत्वेन विरोधः अन्नस्य अन्नं मध्यमः प्राणः प्राणस्थूणा इत्यादिवत् विशेषतत्वादुपपत्तेः न च अन्नमयादीनाम् अब्रह्मत्वे किञ्चिन्मानं येन्नं ब्रह्मोपासते ये प्राणं ब्रह्मोपासते आनन्दं ब्रह्मणो विद्वान् विज्ञानं ब्रह्म चेद्वेद अस्ति ब्रह्मेति चेद्वेद अधीहि भगवो ब्रह्मेति तस्मा एतत् प्रोवाच अन्नं प्राणं चक्षुश्रोत्रं मनोवाचम् इत्यादिना ब्रह्मशब्देन उक्तत्वाच्च न च लौकिकात् न अस्य अतृत्वमस्ति ये अन्यथा विदुस्तेऽन्यराजानस्ते क्षय्यलोका भवन्ति इति श्रुतेः अविद्यमानोपासनात् दोषावगतेश्च न च रमन्त्यहो असदुपासनया आत्महनः इति च भागवते नाविद्यमानं ब्रुवते वेदाध्यातुं न वैदिकाः अविद्यमानं ध्यायन्तो यान्ति सर्वे धरन्तमः तस्मात् सत्यार्थतां ब्रूयात् वेदानामपि सर्वशः एवं वेद सज्ञानी ज्ञानवान् अन्यथा भवेत् इति वेदार्थविवेके स यश्चायं पुरुषे यश्चासावादित्य इत्यधिकरणत्वेन भेद एव जीवस्य पुरमादुक्तः एतस्मिन् दृश्ये अनात्म्ये अनिरुक्ते अनिलयने अभयं प्रतिष्ठां विन्दते एतमानन्दमयमात्मानुपसङ्क्रामति सोष्णुते सर्वान् कामान् सह ब्रह्मणा विपश्चिता एतमानन्दमयमात्मानुपसङ्क्रम्य इमान् लोकान् कामान्नी कामरूप्यनुसञ्चरन् इत्यादिना मुक्तस्यापि भेद एव अवगम्यते अथ सोऽभयं गतो भवति इति मुक्तिप्रस्तावात् सैषानन्दस्य मीमांसा इति मुक्तानन्दः मीमांस्यते श्रोत्रियस्य चाकामः तस्य इति सर्वत्र विशेषणाच्च न हि अमुक्तस्य अकामः तत्त्वं मुख्यं भवति न च मुख्या श्रोत्रियता यस्य श्रुतिफलं पूर्णं स श्रोत्रिय उदाहृतः स हि मुक्तो कामहतः स हि कामैर्न हन्यते यस्य कामास्तु सत्याः स्युः स हि कामैर्न हन्यते न ह्यकामः क्वचित् कश्चित् दृश्यते श्रूयतेऽपि च इति ब्रह्माण्डे न च देवपदाकामस्य सकाशात् इन्द्रपदाकामस्य शतगुणानन्दः दृश्यते सति च प्राजापत्यादिकामे न च मानुषाः प्रायः तरिच्छवः चक्रवर्तिनस्तु युवशब्देनैव मुक्तत्वमुक्तम् तस्मान् मुक्तविषया इयं मीमांसा यदा सर्वे प्रमुच्यन्ते कामायस्य हृदि स्थिताः इत्यत्रापि अन्तःकरणस्थानामेव कामानां विमोक्षः उक्तः न तु स्वरूपभूतानां यं यमन्तमभिकामो भवति सोऽस्य सङ्कल्पादेव भवति इति मुक्तानामपि स्वरूपभूतः कामः प्रतीयते कामस्सङ्कल्प आनन्दो मुक्तानां तारतम्यतः स्वरूपभूतास्ते सर्वे निर्दोषा गुणरूपकाः इति पाद्मे सङ्कल्पादेव च तच्छ्रुतेः इति सूत्रं भेदव्यपदेशादिति जीवेशयोः भेदश्च उक्तः भगवता न च भेददर्शनम् असुकरं स्वरूपत्वात् भेदस्य सर्वव्यावृत्तिं हि सर्वस्य स्वरूपं सर्वैः अनुभूयते अन्यथा अहं वा दृष्टः अन्यो वा दृष्टः इत्यपि संशयः स्यात् न च पश्चात् भेदो ज्ञायते इत्यत्र किञ्चिन्मानं न हि दृष्टवस्तुनः पुरुषस्य तस्य वस्त्वन्तरात् भेदे संशयः क्वचित् दृष्टः न च सर्वतः व्यावृत्त्यनुभवे सर्वज्ञता अपेक्षिता इति दोषः सामान्यतः सर्वस्य सर्वैरपि ज्ञातत्वात् यावत्तु सर्वतो भेदः विशेषतः न ज्ञायते तावत् स्वरूपमेव विशेषतो न ज्ञातं न हि ज्ञाताद्वस्तुनः व्यावृत्तिः केनचित् शङ्क्यते यदा तु संशीयते तदापि कुतश्चित् व्यावृत्तमेव ज्ञायते न हि सर्वमिदं भवति न हि सर्वमिदं भवति वा न वा इति कस्यचित् संशयः अतः व्यावृत्तिरेव स्वरूपम्
अस्य भेदः इति विशेष्यत्वमस्य स्वरूपमितिवत् यथा अस्तीति वर्तमानः कालः वस्तुना सहैव अनुभूयते एवम् अन्यस्माद् व्यावृत्तम् इत्यत्र अन्यदपि सामान्यतः सहैव अनुभूयते न ह्यस्तीति वर्तमानकालापेक्षया अनुभूयते इत्येतावता विद्यमानता नाम वस्तुनः अन्या सदित्यपि शत्रं तत्त्वात् कालसम्बन्ध्येव अनुभूयते तिष्ठन्नितिवत् एवम् अन्यस्माद् व्यावृत्तमित्यनेन सह प्रतीयमानमपि न स्वरूपादन्यत् अस्माद् व्यावृत्तिः अन्यस्य स्वरूपम् अन्यस्माद् व्यावृत्तिः अस्य स्वरूपम् इति नैकस्वरूपता ज्ञानानन्दादिवत् स्वरूपत्वेपि व्यवहारविशेषो भवति न च स्वरूपत्वेन भेदस्य अभावो भवति ज्ञानानन्दादिवदेव अन्यप्रतियोगिकत्वात् भेदस्य न स्वस्मादपि भवति भेदस्तु सर्ववस्तूनां स्वरूपं नैजमव्यजं नष्टानामेव वस्तूनां भेदो नैव विनिश्यति अवस्तुनोऽपि रूपं स्वं भेद एव न चान्यथा विशेषरूपनाशेन भेदमात्रावसायिता नाश इत्युच्यते सद्भिर्भेदो न हि विनश्यति इत्याहुः केचिदज्ञानात् तत्राहुः सूक्ष्मदर्शिनः सत्यं भेदस्तु वस्तूनां स्वरूपं नात्र संशयः तस्माद् वस्तुविनाशे तु तद्भेदो नास्ति कुत्रचित् अविनष्टस्य तस्मात् तु भेदोऽस्त्येव स्वरूपतः एवं भावात् भावस्य न भेदो भावरूपवान् अभावात् भावरूपस्य स्वरूपं भाव इष्यते नष्टभेदोऽप्यभावात्मा विद्यते च विनाशतः स्वरूपत्वात् भेदस्य भेदे शङ्का न कस्यचित् सर्वं सामान्यतो यस्मात् सर्वैरप्यनुभूयते तस्मात् व्यावृत्तता सर्वैः सर्वस्मादनुभूयते प्रतियोगितात्वभावस्याप्यस्त्यभावतया स्फुटं न ह्यभावोऽप्यधर्मास्यान्न तु स्याद्भावधर्मयुक् अभावस्यास्तिता नाम स्यादेवाभावरूपिणी अभावतापि सैव स्यात् न तु स्याद्भावरूपिणी अतः स सर्वव्यावृत्तस्वरूपो भगवान् परः येन ज्ञातः स तु ज्ञानी मुच्यते नत्र संशयः इति तत्त्वनिर्णये ओं सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओं शान्तिः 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 ओं भृगुर्वैवारुणिः वरुणं पितरमुपससार अधीः भगवो ब्रह्मेति तस्मा एतत्प्रोवाच अन्नं प्राणं चक्षुश्रोत्रं मनोवाचमिति तगुंहोवाच यतो वा इमानि भूतानि जायन्ते येन चातानि जीवन्ति यत्प्रयन्त्यभिसंविशन्ति तद्विजिज्ञासस्व तद्ब्रह्मेति सतपोतप्यत सतपस्तप्त्वा अन्नं ब्रह्मेति व्यजानात् अन्नाध्येव खल्विमानि भूतानि जायन्ते अन्नेन जातानि जीवन्ति अन्नं प्रयन्त्यभिसंविशन्तीति तद्विज्ञाय पुनरेव वरुणं पितरमुपससार अधीः भगवो ब्रह्मेति तगुंहोवाच तपसा ब्रह्म विजिज्ञासस्व तपो ब्रह्मेति सतपोतप्यत सतपस्तप्त्वा प्राणो ब्रह्मेति व्यजानात् प्राणाध्येव खल्विमानि भूतानि जायन्ते प्राणेन जातानि सन् प्राणेन जातानि जीवन्ति प्राणं प्रयन्त्यभिसंविशन्तीति तद्विज्ञाय पुनरेव वरुणं पितरमुपससार अधीः भगवो ब्रह्मेति तगुंहोवाच तपसा ब्रह्म विजिज्ञासस्व तपो ब्रह्मेति सतपोतप्यत सतपस्तप्त्वा मनो ब्रह्मेति व्यजानात् मनसो ह्येव खल्विमानि भूतानि जायन्ते मनसा जातानि जीवन्ति मनः प्रयन्त्यभिसंविशन्तीति तद्विज्ञाय पुनरेव वरुणं पितरमुपससार अधीः भगवो ब्रह्मेति तगुंहोवाच तपसा ब्रह्म विजिज्ञासस्व तपो ब्रह्मेति सतपोतप्यत सतपस्तप्त्वा विज्ञानं ब्रह्मेति व्यजानात् विज्ञानाध्येव खल्विमानि भूतानि जायन्ते विज्ञानेन जातानि जीवन्ति विज्ञानं प्रयन्त्यभिसंविशन्तीति तद्विज्ञाय पुनरेव वरुणं पितरमुपससार अधीः भगवो ब्रह्मेति तगुंहोवाच तपसा ब्रह्म विजिज्ञासस्व तपो ब्रह्मेति सतपोतप्यत सतपस्तप्त्वा आनन्दो ब्रह्मेति व्यजानात् आनन्दाध्येव खल्विमानि भूतानि जायन्ते आनन्देन जातानि जीवन्ति आनन्दं प्रयन्त्यभिसंविशन्तीति सैषा भार्गवीवारुणी विद्या परमेव्योमन् प्रतिष्ठिता य एवं वेद प्रतिष्ठति अन्नवानन्नादो भवति महान् भवति प्रजया पशुभिर्ब्रह्मवर्चसेन महान् कीर्त्या अन्नन्ननिञ्जात् तद्व्रतं प्राणो वा अन्नं शरीरमन्नादं प्राणे शरीरं प्रतिष्ठितं शरीरे प्राणः प्रतिष्ठितः तदेतदन्नमन्ने प्रतिष्ठितं स च एतदन्नमन्ने प्रतिष्ठितं वेद प्रतिष्ठति अन्नवानन्नादो भवति महान् भवति प्रजया पशुभिर्ब्रह्मवर्चसेन महान् कीर्त्या अन्नन्नपरिचक्षीत तद्व्रतं चक्षुः सचष्टे यद्विष्णुः श्रोत्रं श्रोत्रत्वतो विभुः वाक्च वक्तृत्वतो नित्यं मनोमन्त्रत्वतस्तथा तपो ज्ञानस्वरूपत्वाद् विज्ञानं दुर्विवेचनात् ज्ञानानुसन्धानरूपतपसा तं जनार्दनं क्रमाद्भुगुर्व्यजानात्तमन्नादिबहुरूपिणम् एवं विजानं स्तं विष्णुं तस्मिंस्तु प्रतिष्ठति मुक्तो भूत्वान्नवांश्च स्यात् अन्नादश्च सदैव तु अन्ननामा तु भगवान् विद्वांस्तमुपजीवति तद्वांश्च तेन गुप्तत्वात् आपो वा अन्नं ज्योतिरन्नादम् अप्सु ज्योतिः
प्रतिष्ठितं ज्योतिष्यापः प्रतिष्ठिताः तदेतदन्नमन्ये प्रतिष्ठितं स च एतदन्नमन्ये प्रतिष्ठितं वेद प्रतिष्ठति अन्नवान्नादो भवति महान् भवति प्रजया पशुभिर्ब्रह्मवर्चसेन महान् कीर्त्या अन्नं बहुकुर्वीत तद्व्रतं पृथिवी वा अन्नम् आकाशोऽन्नादः पृथिव्यामाकाशः प्रतिष्ठितः आकाशे पृथिवी प्रतिष्ठिता तदेतदन्नमन्ये प्रतिष्ठितं स च एतदन्नमन्ये प्रतिष्ठितं वेद प्रतिष्ठति अन्नवानन्नादो भवति महान् भवति प्रजया पशुभिर्ब्रह्मवर्चसेन महान् कीर्त्या न कश्चन वसतौ प्रत्या न कञ्चन वसतौ प्रत्याचक्षीत तद्व्रतं तस्माद्यया कया च विधया बह्वन्नं प्राप्नुयात् अराध्यस्मान्नमित्याचक्षते एतद्वै सुखतोऽन्नगं राद्धं मुखतोऽस्मा अन्नगं राध्यते एतद्वै मुखतो अन्नगं राद्धं मुखतोऽस्मा अन्नगं राध्यते एतद्वै मध्यतो अन्नगं राद्धं मध्यतोऽस्मा अन्नगं राध्यते एतद्वा अन्ततो अन्नगं राद्धं अन्ततोऽस्मा अन्नगं राध्यते य एवं वेद विद्यार्थे वसतीच्छया आगतन्नेति न ब्रूयात् तदेतद्विदुषो व्रतं स विष्णुः पृथिवीनामा पृथुत्वात् प्राणनामकः प्रकृष्टानन्दबलतः आकाशः सर्ववेत्रतः शराख्यदेहिनश्चैव शरीरं प्रेरणात् स्मृतः एतैश्चतुर्भिर्भगवान् रूपैश्चतुरात्मभिः भोग्यभोक्तृस्वरूपेण तिष्ठति क्रीडया स्वयं न च भोग्यत्वमात्रेण हीनत्वं तस्य कुत्रचित् न हि भार्योपभोग्यस्तु भर्ता हीनत्वमाप्नुयात् एवं स भगवान् विष्णुः अविशेषोऽखिलेष्वपि रूपेषु क्रीडते नित्यं भोक्ता भोग्य इतीच्छया अन्नाख्यं तन्नैव निन्द्यात् बहुमन्येत तं सदा इति व्रतद्वयं ह्येतद्भाव्यं यदि सुखे स्पृहा येन केनापि विधिना वह्नित्येव येन केनापि विधिना बह्वित्येव जनार्दनं मत्वैव प्राप्नुयात् नित्यं मनोवाक्काय वृत्तिभिः एवं सम्पासीत तस्यान्नाख्यो हरिस्वजं सिद्ध इत्येव हि प्राहुः विद्वांसः परिनिष्ठिताः यस्य तद्ब्रह्म संसिद्धं पूर्वं तेनाप्यते ग्रतः मध्ये वै चेत्सिद्धं मुक्तो मध्यं प्रपश्यति वार्धके चेद्विजानाति मुक्तः पादौ प्रपश्यति तेजोमण्डलमेवान्यत् अङ्गं विष्णोः प्रपश्यति पूर्वे वै स बोद्धव्यमामुखात् सर्वदृष्टते क्षेम इति वाचि योगक्षेम इति प्राणापानयोः कर्मेति हस्तयोः गतिरिति पादयोः विमुक्तिरिति पादौ इति मानुषी समाज्ञाः अथ दैवीः तृप्तिरिति पृष्टौ बलमिति विद्युति यश इति पशुषु ज्योतिरिति नक्षत्रेषु प्रजातिरमृतमानन्द इत्युपस्थे सर्वमित्याकाशे क्षेमकृत्वात् क्षेमनामा वाचिस्थः स परो हरिः योगनामा तथा प्राणे सर्वकामनियोजनात् क्षेमनामा क्षेमकृत्वादपानेभिः हरिस्वयं कर्मनामा हस्तगतः कर्मकृत्वात् जनार्दनः गतिदत्वात् गतिर्नामा पादस्थः पुरुषोत्तमः विसर्गकृत् विमुक्त्याख्यः पाजुस्थः परमो विभुः अध्यात्मस्थ इति प्रोक्तः अथाधिदैवगतं शृणु पर्जन्ये तृप्तिनामासु तृप्तिदत्वात् जनार्दनः वाजौ तु बलनामा च बलदत्वात् सदैव हि यशः प्रदत्वात् दक्षेतो यशः पश्वभिमानिनि नक्षत्रेषु ज्योतिराख्यः ज्योतिर्दातृत्वतो हरिः उपस्थमानिनि शिवे प्रजात्यानन्दसन्ततेः दातृत्वात् तत्तदाख्योऽसौ सन्ततिस्त्वमृतं स्मृतं सर्वप्रदत्वात् तु प्रकृतो पुरुषोत्तमः तत्प्रतिष्ठेत्युपासीत प्रतिष्ठावान् भवति तन्मन इत्युपासीत महान् भवति तन्मन इत्युपासीत मानवान् भवति तन्नम इत्युपासीत नम्यन्ते अस्मै कामाः तद्ब्रह्मेत्युपासीत ब्रह्मवान् भवति तद्ब्रह्मणः परिमर इत्युपासीत पर्येण म्रियन्ते द्विषन्तः सपत्नाः पर्ये प्रिया भ्रातृव्याः सप्रतिष्ठास्तापकत्वान् मनो मान्यत्वतो हरिः नमो नम्यत्वतो नित्यम् अहश्चापि महत्त्वतः विरिञ्चमारकश्चासौ ब्रह्मपूर्णगुणत्वतः स यश्चाजं पुरुषे यश्चासावादित्य स एकः स च एवं वित् अस्माल्लोकात् प्रेत्य एतमन्नमजमात्मानमुपसङ्क्रम्य एतं प्राणमजमात्मानमुपसङ्क्रम्य एतं मनोमजमात्मानमुपसङ्क्रम्य एतं विज्ञानमजमात्मानमुपसङ्क्रम्य एतमानन्दमजमात्मानमुपसङ्क्रम्य इमां लोकान् कामान्नी कामरूप्यनुसञ्चरन् एतत्सामकादिन्नास्ते हावु अहमन्नमहमन्नमहमन्नम् अहमन्नादः अहग्श्लोककृत अहमस्मि प्रथमजारतास्य पूर्वं देवेभ्यो अमृतस्य नाभायि यो मा ददाति स इदेव मावाह अहमन्नमन्नमदन्तमाद्मि अहं विश्वं भुवनमभ्यभवां सुवर्णज्योतिः य एवं वेद इत्युपनिषत्
सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिश्शान्तिश्शान्तिः वेदैनं तत्त्वतो ब्रह्मा स एनं पञ्चरूपिणं प्राप्यकायति मुक्तः सन्नन्ननामास्मि यो भोग्यतः यथेष्टमन्नभोक्ता च कीर्तिकर्ता हरेस्तथा रतरूपस्य विष्णोस्तु पुत्रः प्रथमजो ह्यहं देवेभ्यः पूर्वजश्चाहं मुक्तानामश्रयः यो ददाति च मां सम्यक् विष्णुतत्त्वप्रकाशकः स इत्थमेव मां याति विष्णोरन्नमहं सदा ममान्नं सर्वजीवास्तु भोग्या मम यतः सदा सर्वमभ्यभवं चाहं गुणैः सर्वैश्च नित्यकैः सुवर्णो भगवान् विष्णुर्ज्योतिः सममरोचकः योऽहमेवं विदभवं तस्य मे माधवः पतिः इति ब्रह्मा गाजमानो मुक्तश्चरति सर्वदा इति यजुस्संहितायाम् अन्नं भगवन्तं न परिचक्षीत न निराकुर्यात् तद्गुणांस्तत्कर्माणि वा कुत्रापि बहुकुर्वीत बहुगुणत्वेन प्रतिपादयेत् भगवन्तं यजाकया च विधया बह्वन्नं प्राप्नुयात् अतिप्रयत्नेनापि विहितप्रकारेण बहुतरां भगवद्विद्यां प्राप्नुयात् प्रजापतिः प्रथमज ऋतस्यात्मना आत्मानम् अभिसम्बभूव प्रजापते न त्वदेतान्यन्यो विश्वाजातानि परिता बभूव इत्यादिना विरिञ्चस्य एव एतद्गानम् अन्यो न परिबभूव इति निषेधात् विद्युद्वन्मानुषा विद्युः सूर्यमण्डलवत्सुराः प्रतिबिम्बवच्च गिरिशः ब्रह्मैनं पश्यति स्फुटं ब्रह्मा हि स्थिरचिद्रूपो बहुलात्मा विशेषतः अन्ये क्रमादबहुलाः तथा चञ्चलचेतसः तस्मात् सम्यक् न पश्यन्ति हरिं ब्रह्मा तु पश्यति इति हरिवंशवचनाच्च ब्रह्मैवैनं सम्यग् वेद यस्योच्चोऽथसमो वा कश्चित् नैवास्त्यनन्तसच्छक्तेः तं वन्दे परमेशं प्रेयां सम्प्रेयसश्च मे विष्णुं यस्य त्रीण्युदितानि वेदवचने रूपाणि दिव्यान्यलं बट् तद्दर्शतमित्थमेव निहितं देवस्य भर्गो महत् वाजो रामवचोनयं प्रथमकं वपृक्षो द्वितीयं वपुः मध्वो यत्तु तृतीयकं कृतमिदं भाष्यं हि तेन प्रभौ हनुशब्दः ज्ञानवाची हनुमान्मतिशब्दितः रामस्य स्मृतरूपस्य वाचस्तेनानयन्त हि भृतमो भीम इत्युक्तः वाचो मातरस्मृताः रगाद्या इतिहासश्च पुराणं पञ्चरात्रकं प्रोक्ताः सप्तशिवास्तत्र शयो भीमस्तरस्मृतः दशेति सर्वमुद्दिष्टं सर्वं पूर्णमिहोच्यते प्रज्ञा प्रमतिरुद्दिष्टा पूर्णप्रज्ञस्ततस्मृतः मद्भित्यानन्द उद्दिष्टो वेति तीर्थमुदाहृतं मध्व आनन्दतीर्थस्य तृतीया मारुतीतनुः इति सूक्तगतं रूपत्रयमेतन्महात्मनः यो वेदवेदवेत्स स्यात् तत्त्ववित्तत्प्रसादतः इति च साधको रामवाक्यानां तत्समीपगतः सदा हनुमान् प्रथमो ज्ञेयः भीमस्तु बहुभुक्पितोः पृथनाक्षयकारी च द्वितीयस्तु तृतीयः पूर्णप्रज्ञस्तथा आनन्दतीर्थनामा प्रकीर्तितः दशेति सर्वमुद्दिष्टं सर्वं पूर्णमिहोच्यते प्रज्ञा प्रमतिरुद्दिष्टा पूर्णप्रज्ञस्तरस्मृतः आसमन्तात्पतित्वे तु गूढं कलियुगे हरिम् असत्यमप्रतिष्ठं च जगदेतदनीश्वरं वदद्भिर्गूहितं सन्तं तृतीयोऽसुर्मथायति येन विष्णोस्तु वर्पाख्यान् गुणानाज्ञासिषुः परान् ईशानाससूरयश्च निगूढान् निर्गुणोक्तिभिः त्रेतायां द्वापरे चैव कलौ चैति क्रमात्रयः एतेषां परमो विष्णुः नेता सर्वेश्वरेश्वरः स्वयं भूब्रह्मसंज्ञोऽसौ परस्मै ब्रह्मणे नमः इति च पूर्णागण्यगुणोदारधाम्ने नित्याजवेधसे अमन्दानन्दसान्द्राय प्रेयसे विष्णवे नमः इति श्रीमदानन्दतीर्थभगवत्पादाचार्यविरचिते श्रीतैत्तिरीयोपनिषद्भाष्ये तृतीयावल्ली
जयत्यब्जभवेशेन्द्रवन्दितः कमलापतिः अनन्तविभवानन्दशक्तिज्ञानादिसद्गुणः विधिं विधाय सर्गादौ तेन पृष्टोऽब्जलोचनः आह देवो रमोत्सङ्गविलसत्पादपल्लवः अहमेकोऽखिलगुणो वाचकः प्रणवो मम अकाराद्यतिशान्तान्तः सोऽजमष्टाक्षरो मतः सविश्वतैजसप्राज्ञतुरीयात्मान्तरात्मनां परमात्मज्ञानात्मयुजां मद्रूपाणां च वाचकः तद्रूपभेदाः पञ्चाशन्मूर्तजो मम चापराः पञ्चाशद्वर्णवाच्यास्ताः वर्णास्तारार्णभेदिताः द्विरष्टपञ्चकचतुःपञ्चेत्येवाष्टवर्गगाः अज आनन्द इन्द्रेशौ उग्र ऊर्जऋतुम्भरः ऋघलिशौ लिजिरेकात्मैर ओजो भृतौ रसः अन्तोर्धगर्भः कपिलः खपतिर्गरुडासनः घर्मो यसारश्चारभङ्गश्छन्दो गम्योजनार्दनः झाटितारिर्ज्ञमष्टङ्कीठलकोडरकोडही नात्मा तारस्थभो दण्डी धन्वी नम्यः परः फलि बली भगो मधुर्ज्ञेयः रामो लक्ष्मीपतिर्वरः शान्तसंवित् सारात्मा हंसलाळुकौ पञ्चाशन्मूर्तयस्त्वेताः ममाकारादिलक्षकाः नारायणाष्टाक्षरश्च ताराष्टाक्षरभेदवान् आद्यैस्तारचतुर्वर्णैः भिन्ना व्याहृतयः क्रमात् अनिरुद्धादिकास्तासां देवता व्युत्क्रमेण वा ताश्चतुर्मूर्तयस्त्वेव द्वादशार्णपदोदिताः नारायणाष्टाक्षराच्च व्याहृतिभ्यस्तथैव च विभेदो द्वादशार्णानां केशवाद्याश्च देवताः नारायण अष्टाक्षराच्च व्याहृति त्रिगुणात् पुनः वेदमाता तु गायत्री द्विगुणाद्वादशाक्षरात् चतुर्विंशन्मूर्तयोस्याः कथिता वर्णदेवताः तद्भेदः पौरुषं सूक्तं वेदाः पुरुषसूक्तकाः वैदिकाः सर्वशब्दाश्च तस्मात् सर्वाभिधोऽस्म्यहं पञ्चाशद्वर्णभिन्नाश्च सर्वशब्दा अतोऽपि च ऋषिश्च देवतैकोऽहं तारादीनां विशेषतः छन्दोमदीया गायत्री ताराष्टाक्षरयोर्मता उद्यद्भास्वत्समाभासश्चिदानन्दैकदेहवान् चक्रशङ्खगदा पद्मधरोऽध्ययो हमीश्वरः लक्ष्मीधराभ्यामाश्लिष्टस्वमूर्तिगणमध्यगः ब्रह्मवायुशिवाहेशपैश्चक्रादिकैरपि सेव्यमानोऽधिकं भक्त्या नित्यनिःशेषशक्तिमान् मूर्तजोष्टावविध्ययाश्चक्रशङ्कपराभजैः युक्ताः प्रदीपकर्णाश्च सर्वाभरणभूषिताः तादृग्रूपाश्च पञ्चाशज्ञानमुद्राभयोद्यताः टङ्की दण्डी च धन्वी च तत्तद्युक्तास्तु वामतः वासुदेवादिकाः शुक्लरक्तपीतासितोज्ज्वलाः शङ्खचक्रगदाब्जेतः प्रथमो मुसलीहलि सशङ्खचक्रस्त्वपरस्तृतीयः शार्ङ्गबाणवान् सशङ्खचक्रस्तुर्यस्तु चक्रशङ्खासि चर्मवान् केशवो मधुसूदनः सङ्कर्षणदामोदरौ सवासुदेवप्रद्युम्नाः दक्षोच्चकरशङ्खिनः विष्णुमाधवानिरुद्धपुरुषोत्तमाधोक्षजाः जनार्दनश्च वामोच्चकरस्थितदरामताः गोविन्दश्च त्रिविक्रमः सश्रीधरः हृषीकपाः नृसिंहश्चाच्युतश्चैव वामाधः करशङ्खिनः वामनः सनारायणः पद्मनाभ उपेन्द्रकः हरिः कृष्णश्च दक्षाधः करे शङ्खधरामताः शङ्खचक्रगदा पद्मधराश्चैते हि सर्वशः क्रमव्युत्क्रमपद्मादिगदादिव्युत्क्रमस्तः अर्धक्रमस्सान्तरश्च षट्सु षट्स्वरिपूर्वीणां वर्णानां देवतानां च नित्यत्वान्नक्रमस्वतः व्यक्तिक्रमं ब्रह्मबुद्धौ अपेक्ष्यक्रम उच्यते समासव्यासयोगेन व्याहृतीनां चतुष्टयं सत्यं चाङ्गानि तारस्य प्रोच्यन्ते अष्टाक्षरस्य च क्रुद्धमहावीरद्युल्कसहस्रसहितोल्ककाः चतुर्थ्यन्ताः हृदादीनि पृथग्रूपाणि तानि च विष्णोरेवात्यभेदेऽपि तदैश्वर्यात् तदन्यवत् चक्रशङ्खपराभीतिहस्तान्येतानि सर्वशः मूलरूपसवर्णानि कृष्णवर्णाशिखोच्यते चतुर्विंशन्मूर्तयश्च मूलरूपसवर्णकाः आदिवर्णत्रयं नाभिहृच्छिरस्सु यथाक्रं न्यसनीयं च तद्वर्णदेवताध्यानपूर्वकम् पज्जानुनाभिहृदयवाङ्नासा नेत्रकेषु च अष्टाक्षराणां न्यासस्यात् व्याहृतीनां प्रजापतिः मुनिश्छन्दस्तु गायत्री देवता भगवान् हरिः उद्यरादित्यवर्णश्च ज्ञानमुद्राभयोद्यतः तारेण व्याहृतीभिश्च ज्ञेयान्यङ्गानि पञ्च च नाभिहृत्केषु सर्वेषु चतस्रो व्याहृतीर्न्यसेत् द्वादशारण्यस्य जगति छन्दोऽन्यत्तारवत् स्मृतम् अच्छवर्णो भयवरकरो ध्येयो मितद्युतिः पदैः व्यस्तैः समस्तैश्च ज्ञेयान्यङ्गानि पञ्च च अष्टाक्षराणां स्थानेषु बाह्वोरुर्वोश्च विश्वामित्रस्तु सन्ध्यार्थे तदन्यत्र प्रजापतिः मुनिर्देवस्तु सवितृनामा स्रष्टृत्वतो हरिः प्रोद्यरादित्यवर्णश्च सूर्यमण्डलमध्यगः चक्रशङ्खधरोऽङ्कस्थदोर्ध्वजोऽध्यय एव च सताराश्च व्याहृतयः गायत्र्यङ्गानि पञ्च च दोःपत्सन्धिषु साग्रेषु नाभिहृन् मुखकेषु च वर्णन्यासश्च कर्तव्यस्तारवन्निखिलं स्मृतं पञ्चाशदक्षराणां च पुंसूक्तस्यापि सर्वशः अनुष्टुभश्च त्रिष्टुप् च छन्दोस्य त्रिष्टुभोऽपि वा विष्णुशब्दश्चतुर्थ्यन्तः हृदयेतः षडक्षरः तारवत् सर्वमस्यापि श्यामोऽध्ययो हरिस्वयं वर्णाः एव षडङ्गानि
षणयोर्भेदयोरयगतः पज्जानुनाभिहृन्नासाकेषु ज्ञासश्च वर्णशः एते तु सर्वमन्त्राणां मूलमन्त्राविशेषतः एतज्ज्ञानात् समस्तञ्च ज्ञातं स्याच्छन्दगोचरम् एतज्जपात् समस्तानां मन्त्राणां जापको भवेत् पूज्यश्च भगवान् नित्यं चक्राब्जादिकमण्डले हृदये वा चले वापि जले वा केवले स्थले अष्टाक्षरेण सम्पूज्य प्रथमं देवतां परं मध्ये सव्ये गुरूंश्चैव दक्षिणे सर्वदेवताः पुनः सव्ये सर्वगुरून् आग्नेयादिषु चक्रमात् गरुडं व्यासदेवं च दुर्गां चैव सरस्वतीं धर्मं ज्ञानं च वैराग्यमैश्वर्यं चैव कोणगान् तदन्तः पूर्वमधर्मादींश्च पूजयेत् अपूजिता अधर्मादिदातारस्ते तथाविधाः निरृतिश्चैव दुर्गा च कामो रुद्रश्च देवताः यमवायुशिवेन्द्राश्च ज्ञेया धर्मादिदेवताः परमः पुरुषो मध्ये शक्तिराधाररूपिणी कूर्मोऽनन्तश्च पृथिवी क्षीरसागर एव च श्वेतद्वीपो मण्डपश्च दिव्यरत्नमयो महान् पद्ममेतत्रयं देवी रमैव बहुरूपिणी सूर्यसोमहुताश्च पद्मे श्रीस्त्रिगुणात्मिका आत्मान्तरात्मपरमज्ञानात्मानश्च मूर्तयः विमलोत्कर्षिणी ज्ञानक्रिया योगा तथैव च पृथ्वी सत्या तथेशानानुग्रहा चेति शक्तयः अष्टदिक्षु च मध्ये च स्वरूपाण्येवता हरेः ततोऽनन्तं योगपीठस्वरूपं पूजयेत् हरेः तत्रावाह्य हरिं चार्घ्यं पाद्यमाचमनीयकं मधुपर्कं पुनश्चाचां स्नानं वासो विभूषणम् उपवीतासने दत्त्वा गन्धपुष्पे तथैव च लक्ष्मीधरे यजेत्तत्र पार्श्वयोर्भयोर्हरेः हृदयादींस्तथेन्द्रादिदिक्ष्वस्त्रं कोणकेषु च वासुदेवादिकान् दिक्षु केशवादींस्ततः परं मत्स्यं कूर्मं वराहं च नारसिंहं च वामनं भार्गवं राघवं कृष्णं बुद्धं कल्किनमेव च अनन्तं विश्वरूपं च तद्बहिः पूजयेत् क्रमात् अनन्तब्रह्मवायुवीशान्वीशं चाग्रे प्रपूजयेत् वारुणीं चैव गायत्रीं भारतीं गिरिजामपि कोणेषु वीन्द्रवामे च सौपर्णीं पूजयेदपि इन्द्रादीन् शेषविध्यन्तान् सभार्यान् सपरिग्रहान् धूपदीपौ ततो दत्त्वा नैवेद्यं मूलमन्त्रतः अनेन क्रमयोगेन जुहुदात् संस्कृते नले पुष्पाञ्जलिश्च होमश्च मूलेनाष्टोत्तरं शतं सकृत्पुष्पमन्यैः होमस्तस्य चतुर्गुणः विसर्जयित्वा नैवेद्यं मूलेन्त्रिः समर्च्य च धूपदीपौ पुनर्दत्त्वा पुनर्मूलेन पूर्ववत् अर्चयित्वा पुनर्ध्यात्वा जपेदष्टोत्तरं शतं पुनर्ध्यायेद्धरिं सर्वदेवदेवेश्वरं प्रभुं जपध्यानहुतार्चादीनेवं यः कुरुते सदा धर्मार्थकाममोक्षाणां भाजनं स्यात् स एव हि सर्वोत्तमं हरिं ज्ञात्वा एवं भक्तिपूर्वकं जपध्यानादिभिर्नित्यं पूजयेन्नास्य दुर्लभं भक्तिं कृत्वान्यदेवेषु ब्रह्मरुद्रादिकेष्वपि सर्वोत्कर्षमभिज्ञाय विष्णोर्याति तमोध्रुवं न च तीर्थानि नोपवासव्रतानि च दैवतानि च सर्वाणि त्रातुं तं शक्नुयुः क्वचित् हरिर्हि सर्वदेवानां परमः पूर्णशक्तिमान् स्वतन्त्रोऽन्ये तद्वशाः हि सर्वे स जगद्गुरुः ब्रह्मादयश्च तद्भक्त्या भागिनो भोगमोक्षयोः तस्माज्ञेयश्च पूज्यश्च वन्द्योऽध्येयः सराहरिः इति श्रीमदानन्दतीर्थभगवत्पादाचार्यविरचिते तन्त्रसारसङ्ग्रहे प्रथमोऽध्यायः। ओम यस्य कस्यापि मन्त्रस्य न्यासः पञ्चाशदक्षरैः वीर्यतः कोऽभितो वक्त्रमक्षिकर्णेषु नासजोः गण्डयोरोष्ठयोर्दन्तपङ्क्योर्मूर्धनिवाचि च दोः पत्सन्धिषु साग्रेषु पार्श्वयोः पृष्ठगुह्ययोः तुन्दे च हृदि धातूनां सप्तके प्राणजीवयोः सकक्षकारान्न्यसेद्वर्णान् नृसिंहः क्षस्य देवता जपेन्यासे च विहितः क्षोक्षराणां सदान्ततः प्राणायामो रेचयित्वा पूरयित्वा च कुम्भके तारैस्त्रिद्वादशावृत्तैः द्वेकद्वादशकेन वा तत्तन्मन्त्रेण वा कार्यः गायत्र्या दशतारकैः आदावेव जपे कुर्याच्छोषणं दहनं प्लुतिं वायुवग्निवारुणैर्बीजैः ध्यात्वा तन्मण्डले हरिम्
एकपञ्चाशद्वर्णानां 24 आत्माद्याः वासुदेवाद्याः विश्वाद्या मत्स्यकच्छपौ कालो नृसिंहः सवटुर्जामदज्ञरघुद्वहौ वासिष्ठजादवौ कृष्णौ आत्रेयो बुद्धकल्किनौ शिंशमानश्चेति 100 कलाः कलशनामकाः एताभिः सहितां मूलमूर्तिं कुम्भोदके सुधीः पूर्वोक्तविधिनाभ्यर्च्य प्रतिमां शिष्यमेव च स्नापयेत् पूर्वमर्चायां जपो नूनः सहस्रतः मूलमन्त्रस्य चाङ्गानां न्यासस्नानादनन्तरं प्रतिमायां सन्निधिकृच्छिष्ये माहात्म्यकृत् भवेत् कलशः कीर्तिमायुष्यं प्रज्ञां मेधां श्रियं बलं योग्यतां पापहानिं च पुण्यवृद्धिं च साधयेत् उपसर्गेषु जातेषु दैवभूतात्महेतुषु आयुषे वाथशान्त्यै वा श्रिये वा पुण्यवृद्धये योग्यतायै मन्त्रसिद्ध्यै विष्णोः प्रीत्यर्थमेव वा जुहुयात् सहस्रमजुतं लक्षं कोटिमथापि वा पूर्ववत् संस्कृते वह्नौ ध्यात्वा देवं जनार्दनं कृत्वा त्रिमेखलं कुण्डं 24 तावत् खातं चतुष्कोणमुच्छ्रितं 12 वा द्व्यङ्गुलं त्र्यङ्गुलं वापि चतुरङ्गुलमेव वा विस्तारो मेखलानां स्यादन्त्या वा चतुरङ्गुला 24 वा तद्विस्तारो 12 वा अश्वत्थपत्राकृतिः स्यात् मूलतो 12 योनिः खाते च विनता प्रविष्टा द्व्यङ्गुलं तथा तदात्मनि हरिं ध्यात्वा कुण्डे देवीं श्रियं तथा विष्णुवीर्यात्मकं वह्निं निक्षिपेत् प्रणवेन हि कुर्यात् क्रिया 16 च व्याहृतिभिः पृथक् पृथक् वह्नेस्तद्गहरेः प्रीतिं कुर्वन् द्रव्यैर्यजेत्ततः आज्येन वा पायसेन समिद्भिः क्षीरिणामथ तिलैर्वाथ त्वण्डुलैर्वापि मधुरैस्त्रिभिरेव वा ब्रह्मवृक्षसमिद्भिर्वा मृतोद्भवैः अमृताः समिधोज्ञेयाः सर्वत्र चतुरङ्गुलाः एवमेव तु दीक्षायाम् आज्येनैवाहुतिक्रिया पूजा च कार्या विधिवत् पूर्वं सर्वभूतेष्वपि गुरवे दक्षिणां दद्यात् लक्षे 100 सुधीः आत्मनैव कृते होमे शक्तितो गुरुदक्षिणाम् इति श्रीमदानं तीर्थभगवत्पादाचार्य विरचिते तन्त्रसारसङ्ग्रहे 2. प्रतिष्ठां कारयन् विष्णोः कुर्यात् सुप्रतिमां बुधः लोहैर्वा शिलया दार्वा मृदा वापि यथाक्रमं 96 योगः आसीनाम् अथवा स्थितां शयानां वा मुमुक्षूणां व्याचक्षाणां निजां स्थितिं मुखादूर्ध्वं द्व्यङ्गुलोच्चां नवाङ्गुललसन्मुखां सुवृत्तत्र्यङ्गुलग्रीवामास्तनाच्च षडङ्गुलां 15 नाभेः आसार्धदशकाङ्गुलां वृषणादामूलतश्च सार्धद्व्यङ्गुलमायतां तावदा गुदतो दीर्घां च तावदा गुदतो दीर्घां चैत्यादष्टादशाङ्गुलां तथा द्व्यङ्गुलचैत्यां च 22 जङ्घयायुताम् आरभ्य गुल्फमध्यं च सहार्धचतुरङ्गुलां षडङ्गुलोच्च प्रपदां सार्धद्व्यङ्गुलमेव च प्रपदोच्च युतामन्ते द्व्यङ्गुलप्रपदोच्छ्रयां त्र्यङ्गुलद्व्यङ्गुलामर्धहीनमध्याङ्गुलामपि त्रिपदाङ्गुलहीनान्यां ततस्तादृशतत्परां पादो नोच्चाङ्गुष्ठनखां तदनन्तरां क्रमशः पादहीनान्यां रक्तपादनखां शुभां विस्तारः प्रपदस्यापि षडङ्गुल उदाहृतः अङ्गुष्ठपरिणाहस्तु चतुरङ्गुल ईरितः त्र्यङ्गुलं तु तन्यस्य व्रीह्यर्धोनाः क्रमात् पराः दशाङ्गुलं जङ्घमूलं मध्यं तु त्र्यङ्गुलाधिकं 17 तूर्ध्वं जानुरष्टादशाङ्गुलः ऊर्वन्तोऽपि तथा ज्ञेयः मध्यं 12 चतुरङ्गुलाधिकं मूलं गुह्यं सार्धचतुष्टयं सार्धत्रयं परीहाणाद् वृषणं चतुरङ्गुलं सप्ताङ्गुलं परीणाहात् वृत्तं प्रोक्तं समस्तशः 38 कट्याः परीणाः उदाहृतः सुवृत्तत्वं तथा श्रेण्योः पीनत्वं च समस्तशः विस्तारश्च तथा कट्याः सुप्रतिष्ठितातापदोः कट्याश्चैवाङ्गुलाधिक्यं नाभेरध उदाहृतं नाभिः सार्धाङ्गुलश्चैव गम्भीरोर्धाङ्गुलोन्नतः वृत्तः प्रदक्षिणश्चैव 240 अङ्गुलं मध्यं स्तने परीणाः षडङ्गुलमतोऽधिकः 19 तदुरो विस्तारलक्षणं पादोनमङ्गुलं चैव भुजाभ्यां सहसार्धकम् अंसयोर्विस्तृतिश्चैव पृथगष्टाङ्गुलामता सप्ताङ्गुलोच्छ्रयः कक्षादुपरि स्कन्धयोर्मतः 38 चैव हस्तयोर्मानमुच्यते 18 बाह्वोः परिणाः उदाहृतः क्रमादूनं तदन्ते तु सार्धाष्टाङ्गुलमीरितं साङ्गुलस्तु तलः सार्धनवाङ्गुल उदाहृतः समं तदुभयं ज्ञेयं तथैव तलविस्तृतिः अर्धाङ्गुलोन्नता मध्याद्वयोः सार्धाङ्गुलोन्नता कनिष्ठिकायास्तस्यास्तु व्रीहिमात्राधिकः परः
सार्धत्रयपरीणाहौ मध्यज्येष्ठावुदाहृतौ अन्यौ व्रीहितदर्धो नावन्या सार्धद्वजाङ्गुला पादोनान्तपरिणाः सर्वे ज्येष्ठां विना स्मृताः वक्षो विस्तारसदृशः परिणाहो गलस्य च ललाटकुक्षिकण्ठास्तु दीर्घरेखात्रयान्विताः वृत्तो गलो बाहवश्च स्तनावङ्गुलयस्तथा रक्तास्तलनखाश्चैव नेत्रान्तोधर एव च उत्तरोष्टश्च जिह्वा च नखौ पादो नकाङ्गुलौ अर्धाङ्गुलौ तथा मध्यावन्येष्टांशक्रमोणकाः नासिकायाः अधस्ताच्च नासिका च रराटिका समामानेन नासायाः उच्चत्वेनैव मापदे अर्धाङ्गुलाधिकं सर्वं मुखस्य तु भविष्यति चतुरङ्गुलं तथैवास्यं सार्धव्रीह्यधरं स्मृतम् उत्तरं व्रीहिमात्रं तु तदूर्ध्वं चाधरोपमं सार्धाङ्गुलमधः प्रोक्तमधरादध एव च आस्य पार्श्वद्वयं प्रोक्तमाकर्णात् तु षडङ्गुलं सप्ताङ्गुलं नासिकायाः पार्श्वमाकर्णतः स्मृतं सपादाङ्गुलमुच्चा च नासिका परिकीर्तिता अर्धाङ्गुले पुटे तस्याः मध्यं च स्वदाहृतं नासिका व्रीहिविस्ताराः चक्षुर्विस्तारा चक्षुषी चाङ्गुलत्रये अङ्गुलं चैव विस्तीर्णे फुल्लेऽर्धं च तदन्यथा चतुरङ्गुलौ भ्रुवौ चैव तथा अर्धाङ्गुलविस्तृतौ असंहतौ च निबिडौ तथा पक्ष्मसुनीलकं कर्णौ च त्र्यङ्गुलं सार्धध्वजविस्तारसंयुतौ सकुण्डलं तावदेव विवरं सम्प्रकीर्तितं तथा द्व्यङ्गुलविस्तारो लताभ्यां सह कथ्यते कर्णपूरयुतौ कर्णौ उत्पलाभ्यां च संयुतौ नीलालकसहस्रेण युक्तं तन्मुखपङ्कजं ललाटं सुविशालं च तथा सार्धनवाङ्गुलं विस्तारो मूर्ध्निवृत्तं च शिरः छत्राकृतिस्मृतं दीर्घाश्च कुञ्चिताग्राश्च नीलाः केशाः हरेर्मताः मुखमानेन चैवोच्चं किरीटं केशवस्य हि कुण्डले मकराकारे वक्षश्चैव सकौस्तुभं सश्रीवत्सं दक्षिणतः पीनतुङ्गमुदाहृतम् हारग्रैवेयसहितम् उपवीतयुतं तथा बाहवश्च सकेयूरकङ्कणाङ्गदमुद्रिकाः समद्यबन्धं मध्यं च नितम्बे पीतमम्बरं काञ्चीगुणश्च पतजोः नूपुरे चातिसुस्वने अङ्गुलीयानि च पदोः कृतिभिः साधुकारजेत् सोत्तरीयं च चक्राद्यैः आयुधैश्च समन्वितम् अनुन्नतैः अविरलैः दन्तैः युक्तं च सुस्मितं समदृष्टियुतं कार्यं श्लक्ष्णं चैव मनोहरं प्रतिमार्थं व्रजन् पञ्चध्वनिभिर्मङ्गलैर्युतः गत्वा शुचस्थलं तत्र शिलां चैव परीक्षयेत् ध्वनिभेदेन विज्ञाय शिलां गर्भवतीं त्यजेत् मूलमन्त्रं जपन् विष्णुं ध्यायं तिष्ठेदुपोषितः वार्क्षी चेद्यज्ञवृक्षस्य सारेणैव तु कारयेत् बलिदानं च संक्षेपविधानेनैव कथ्यते अस्य संक्षेपशास्त्रत्वात् न विस्तरविरोधिता दत्त्वोपहारं हरजे तद्भूतेभ्यो बलिं हरेत् प्राच्येभ्यो विष्णुभूतेभ्यश्च प्राच्येभ्यो विष्णुभूतेभ्यः इत्याद्यखिलदिक्षु च आदाय विष्णुभूतेभ्यो लोकपेभ्यस्तथा हरेः अनुज्ञामुद्धरेत् वृक्षं शिलां वा प्रतिमाकृते प्रतिमां पिण्डिकां पीठं शिलाभिस्तु त्रिजातिभिः स्वरस्थूलत्वभेदेन पुंस्त्र्याद्याः जातिभिः शिलाः पुंशिलां प्रतिमार्थन्तु स्त्रीशिलां पीठक्लृप्तये वेदमङ्गलघोषेण वाद्यैस्तत्प्रतिमां हरेत् प्रागुदक् प्रवणे देशे कुर्याद्देवालयं सुधीः रामावृते दक्षिणतः पश्चाद् गिर्यग्र एव च मध्ये वा ग्रामपुरयोः विशाले सुशुचौ तथा ऐशानीं दिशमेकान्तु विनोदकविवर्जिते जलाशयस्य मध्ये वा शिलावृक्षादिवर्जिते श्मशानादिकदेशानां विदूरे सुमनोहरे किष्कुद्वादशतो नूनं कुर्याद्देवालयस्थलं द्विगुणं चतुर्गुणं वापि शतकिष्कुप्रमाणकं कृत्वा भूषोधनं सम्यक् सार्धपुमानतस्त्वधः केशाङ्गारास्थिवल्मीकलोष्टाश्वादिविवर्जिते हरिं तत्रापि सम्पूज्य बलिं दत्त्वा च पूर्ववत् मृद्दारुशैलैः लोहैर्वा कुर्याद्देवालयं दृढं दीर्घाश्च कलमास्तिस्रतिर्यगष्टयवोदराः अङ्गुल्याः मध्यरेखायाः समालक्षणतस्पृताः स्वाङ्गुल्या मध्यरेखा तु प्रतिमादिषु लक्षणं ह्रस्वमध्योच्चभेदेन तत्तन्मानं समस्तशः प्रादेशहस्तपुरुषमानं सामान्यलक्षणं प्रतिमाद्यर्धकं द्वारमूर्ध्वमध्यं च विस्तृतिः प्रतिमार्धप्रमाणेन पीठस्योच्चत्वमिष्यते उन्नतिः पिण्डिकायास्तु चतुरङ्गुलमानतः त्र्यङ्गुलं द्व्यङ्गुलं वापि गृहान्तः प्रतिमासमम् उच्चं पर्यक् च क्रमशः उच्चत्वं मध्यतस्मृतं तावदुच्चं बहिश्चैव यद्येकशिखरं भवेत् अर्धोच्चमथवापि स्यात् अधस्तात् प्रतिमोन्नतं ततो द्विगुणमानं वा सार्धप्रतिममेव वा शिखरान्तरे तु प्रतिमामानं तद्गल उच्यते
तत्त्रिपादं तदर्धं वा तदध्यर्धमथापि वा वर्तुलं पद्मसदृशं हस्तिपृष्ठसमं तथा चतुरस्रं चाष्टकोणं विमानं प्रकीर्तितं प्रतिमायाः 10 गुणं 20 गुणमथापि वा वर्तुलं शिखरं त्वेकं किरीटाकृतिमद्भवेत् सभयापि समेतं वा पृथक् सभमथापि वा द्विसभं त्रिसभं वापि सगुणो सगोपुरमथापि वा प्राकारवृत्तयुक्तं वा सप्तप्राकारमेव वा सद्मवृत्तं किष्कुमात्रं बहिर्वा चतुरस्रकं ततः परं किष्कुमात्रं सभायाः अन्तरं यदि ततस्तावत् तृतीयायाः सार्धमेव ह्युदाहृतम् किष्कुत्रयं च शक्रादेः स्थानं तद्वृत्ततः स्मृतं ततस्तु मण्डपं कुर्यात् प्रतिष्ठाया स्वलक्षणं पूजयेद् वास्तुपुरुषस्योपरि स्थांस्तु सर्वदा देवान् ब्रह्मादिकान् वास्तुर्वराहस्य हरे स्मृतः देवान् ब्रह्मादिकान् वास्तुः वराहस्य हरे सुतः पातितो दैवतैर्भूमौ चतुरस्राकृतिस्थितः कृत्वाष्टकाष्ठकोष्ठानि मध्ये ब्रह्मा चतुष्टये पूज्यो द्वये शक्रो यमो वरुण एव च सोमश्च पूज्याः कोणेषु वह्न्याद्याः कोणदेवताः पुनस्त्रजे कामं धातारं सुविधात्रकं स्कन्दं च पूजयेत् कोणे सूर्यं चैव विनायकं कालं कुबेरं च बहिः प्रत्येकं दिक्षु पूजयेत् हारिं हरिं गभीरं च गाहनं गहनं गुहं भानुमङ्गारकं चैव पूर्वस्यां दिशि पूजयेत् दारुणं विदरिं द्योतं प्रद्योतं द्योतनं हरिं मृत्युं शनैश्चरं चैव दक्षिणस्यां प्रपूजयेत् पुष्करं क्षरणं क्षारिं वीक्षणं क्षोभणं क्षणं चार्वङ्गं भार्गवं चैव पश्चिमायां प्रपूजयेत् चारं विचारं प्रचरं सञ्चारं चरणं चरं बृहस्पतिं बुधं चैवाप्युत्तरस्यां प्रपूजयेत् एवमेव विमानस्य कृतेः प्रागपि पूजयेत् सप्तपर्णमजं साधु कारयेन्मण्डपं ततः सप्तहस्तं द्विषड्हस्तमथवा द्विगुणं ततः चतुर्गुणं वा सम्यक्तु चतुरस्रं सहाजिरम् अन्यच्च मण्डपं दीर्घं पञ्चहस्तं तु कारयेत् त्रिचतुष्कोष्ठकं तत्र मध्ये प्रागायतं शुभं कारयेन्मण्डलं साधु हस्तमात्रं तु विस्तृतं तत्र 12 पात्राणि स्थापयेत् पालिकादिकं पालिकास्तु 24 अङ्गुलोच्छ्रयसंयुताः 18 अङ्गुलाश्चैव तथा पञ्चमुखा इति 12 अङ्गुलकाश्चैव शरावाः पश्चिमानुगाः तत्र विष्णुं चतुर्मूर्तिं पूजयेद्भक्तितस्त्रिशः सप्तधान्यानि तेष्वेव पूरयेदङ्कुरार्थतः तत्र नित्यं बलिं दद्याद् विष्णवे दशरात्रकं ब्रह्मशङ्करगीर्वाणपितृगन्धर्वजक्षकैः भूतैश्च पायसेनैव तथा पद्माक्षतेन च अन्नापूपेन पुष्पान्नैः अन्नलाजाक्षतैरपि सक्तुभिश्च क्रमेणैव देवान्तं पायसेन वा तदैव प्रतिमायाश्च कारयेदधिवासनं पञ्चगव्ये सप्तरात्रं क्षिप्त्वा पुरुषसूक्ततः वेदांश्च तच्चतुरः सम्यक् पारयेयुः द्विजोत्तमाः प्राच्यादिद्वारगौ द्वौ एकैकं तु दशावराः यथा लब्धं यथा वित्तमथवा विष्णुतत्पराः त्रयोदशात्रकुण्डानि परितः कारयेद्बुधः उक्तलक्षणयुक्तानि प्रधानं त्वग्निकोणके साक्षात् कोणकाद्धस्तमात्रमन्तरतः सुधीः आज्याहुतिं तेषु कुर्यात् प्रत्येकं लक्ष्यसङ्ख्यया प्रत्येकमयुतं वापि प्रधाने लक्ष्यसङ्ख्यकम् अर्धं तदर्धमथवा मूलमन्त्रेण मन्त्रवित् 25 तत्त्वार्थे प्रधाने जुहुयात् पुरः प्रत्येकं तु सहस्रं वा प्रत्येकं शतमेव वा शतं पुरुषसूक्तेन गायत्र्या च सहस्रकं कृत्वा जलाधिवासं च पूर्वं वा पञ्चकव्यतः चक्राब्जं भद्रकं वापि मण्डपे मण्डलं शुभं पद्मं वृत्तत्रयं चक्रं राशयो वीथिका तथा शोभोपशोभिकाश्चैव चक्राब्जस्य तु लक्षणं चतुरस्रं विना चक्रं विशेषो भद्रके स्मृतः सहस्रमर्धं पादं वा कलशांस्तत्र पूजयेत् शतं तदर्धं पादं वा वित्ताभावे निगद्यते क्वाथेन क्षीरवृक्षाणां तथा पञ्चामृतैरपि पञ्चकव्येन शुद्धेन जलेन च पृथक् पृथक् पूरयेत् कलशान्मध्यं शुद्धोदेनैव पूरयेत् ब्राह्मस्यैव चतुर्दिक्षु गन्धोदानां चतुष्टयं चतुर्दले स्थिते पद्मचतुष्के मण्डले स्थिते पूर्वादिक्रमयोगेन रसक्वाथ शुभोदकान् गन्धांश्च स्थापयेत् पञ्चकव्यं शुद्धान्तरेऽन्यसेत् पृथक् चतुर्दलं पद्मं रक्तं कृत्वाल्पकं सुधीः पञ्चाशत्वे तु गन्धोदं सर्वमध्ये निधापयेत् ब्राह्मस्य पुरतस्त्वेकं शारवं संस्थापयेत् बृहत् अष्टादिक्ष्वष्टपद्मेषु पञ्चकं न्यसेत् अनेन क्रमयोगेन कलशा अखिला अपि तत्तद्रव्यमयास्तत्र तत्र स्थाप्यास्तु बाह्यतः तदैवाङ्कुरपत्पात्राणि परितस्तत्र विन्यसेत् कुशोदकं च कार्पूरं कौङ्कुमं चान्दनं तथा तुहिनोदं हरिद्रोदमौशीरं कोष्ठसार्षपं नदीसङ्गमजं चैव ताडाकं कौप्यमेव वा निर्जरोदमिति प्रोक्ता विशेषकलशात् स्विमे शुद्धोदद्वयमप्येतन्महातीर्थसमुद्भवं 24 मूर्तीनां वर्णमूर्तिस्तथा पराः आवाहयेच्छतत्वेतो
क्रमव्युत्क्रमतस्तुताः वर्णमूर्तिः पुनश्चैव द्विचतुर्वारमेव च सहस्रकलशादित्वे जपेन्मन्त्रांश्च शक्तितः ततस्तु पञ्चघोषैश्च वेदघोषैस्तथादरात् आनीय प्रतिमां स्नानं कारयेत् प्रणवेन तु मन्त्रैः पुरुषसूक्तान्तैः विश्वतश्चक्षुषा तथा पुनश्चाष्टाक्षरेणैव प्रणवेन च भक्तितः स्नापयित्वा गन्धजलैः गन्धपुष्पादिभिः पुनः अलङ्कृत्य स्थापयेत्तो प्रतिमां प्रणवेन तु जपेदष्टाक्षरं मन्त्रं तत्तन्मूर्तिमनुं तथा अष्टोत्तरशतं मन्त्री ध्यायेत् तेजोमयीं पुनः प्रतिमान्तस्थां तन्मध्ये परमं वपुः चिदानन्दरसम्पूर्णगुणसम्पूर्णमुत्तमं पञ्चविंशतितत्त्वानां देवतास्तदनन्तरं स्थापयेत् प्रतिमामध्ये परितः केशवस्यतु तत्र त्वाहर्षसूक्तं च घर्मसूक्तं च वैष्णवं सूक्तं च विश्वकर्मीयं पौरुषं सूक्तमेव च जप्त्वा चैव निजं मन्त्रं पुनरष्टाक्षरं सुधीः प्रणवं च जपेद् विष्णुं ध्यायन्नुत्तमरूपिणम् अतस्तु कलशैर्बाह्यक्रमेणैव जनार्दनं स्नापयेदुक्तमन्त्रैस्तु मध्यमं प्रणवेन तु अष्टारणेन विजयेनापि तथा पुरुषसूक्ततः आवाहनं च स्नपनं पञ्चकव्येन मध्यवत् पूर्वाद्युत्तरपर्यन्तः कलशक्रम उच्यते जप्त्वा पुनश्च तन्मन्त्रान् पूजयेच्च विधानतः द्वारलोकपतिभ्यश्च परिं दत्त्वा यथाक्रमं वस्त्ररत्नहिरण्याद्यैः अलङ्कृत्य विभूतितः गुरवे दक्षिणां दद्यात् कोटिं लक्षं सहस्रकं शतमर्धं तदर्धं वा निःस्वो भक्त्या क्षमापयेत् तदर्धमृत्तिजां चैव तदर्धं पारणाकृताम् आश्वपाकेभ्यः दद्यादन्नं समस्तुषः पुरस्तात् परतश्चैव सप्तरात्रं निरन्तरं सुवर्णवस्त्ररत्नाद्यैः आगताभ्यागतानपि पूजयेच्छक्तितो भक्त्या प्रीयतां भगवानिति गीतनृत्यैश्च वाद्यैश्च पुराणैरितिहासकैः सूक्तैर्मङ्गलघोषैश्च वैदिकैर्दिनसप्तकं नजेत्ततो महाराजविभूत्यावभृतं सुधीः कारयेद्देवदेवस्य स्वाध्यायैः गीतनृत्तकैः महानदीसङ्गमे तु तीर्थे चातिप्रशस्तके स्नापयेत् पूर्ववन्मन्त्रैः पुंसूक्तान्तैः स्मरन् हरिं ततः पूर्ववदागत्य प्रवेश्य पुरुषोत्तमं पूजयित्वा विधानेन दत्त्वा दानानि शक्तितः गुरुं च भक्त्या सम्पूज्य स्वीकुर्यादाशिषस्ततः शतप्रस्थादनूनं तु नैवेद्यं पायसोत्तरं दिनेष्वेतेषु दातव्यं सघृतं ससितादिकं पश्चादपि यथाशक्तिपूजाकार्या हरेः सदा जीर्णालयोद्धृतौ चैव तत्त्वमन्त्रान् स्वकं तथा प्रतिलोमेन जप्त्वैव मुहूर्तौ सङ्कोचयेद्धरिम् उक्तेनैव विधानेन तदर्धविभवैः स्वधीः पादमात्रैरपि हरिं स्नापयित्वा यथोदितम् एतेनैव विधानेन कृत्वा देवालयं पुनः स्नापयेत् पुण्डरीकाक्षं द्विगुणेन प्रवाहणात् विभवेनानुलोमेन जपेन्मन्त्रान् पुनस्तथा आराधयेत् जगन्नाथं ध्यायन् भक्त्या यथोदितं यात्रापि पूर्ववत्तत्राप्युत्सवेषु च सर्वशः कलशोक्तविधानेन पूजा बलिहृतिस्तथा उत्सवेषु सदा कार्या कलशश्चोत्सवादनु यात्रास्नानं च कर्तव्यं सम्यगुक्तविधाननः चोरचण्डालपतितः शवोदक्यादिप्रवेशने शवाद्युपहतौ चैव पूजाविच्छेदने तथा स्नपनोक्तेन मार्गेण प्रायश्चित्तकृतिस्मृता सर्वत्र विष्णुगायत्र्या होमस्यादयुतावरः नावाव्याद्यभिधानानुविद्महे धीमहे तथा प्रचोदयात् तृतीयाधस्तन्नो गायत्रीनामिका दुर्गा शिवस्कन्दसूर्यविनायकमुखानपि स्थापयेदुक्तमार्गेण तत्तन्मन्त्रैः स्मरन् हरिं गोलकद्वितजं विष्णोस्त्रितजं वापि कीर्तितम् अन्यदेव प्रतिष्ठासु तदन्तश्चिन्तयेद्धरिं विष्णुस्मृतिविहीनात् पूजा स्यादासुरी तथा गृह्णन्ति देवतानीतां ततस्याद्देशविप्लवः व्याधिचोरादिभिस्तस्मादन्तर्ध्ययो हरिः सदा विष्णुभक्तिविहीनस्य गतिस्यान्न शुभा क्वचित् भक्तस्याप्यन्यदेवेषु तस्माध्ययो हरिः सदा संस्मृतो भगवान् विष्णुः सर्वमङ्गलमङ्गलः समस्ताभीष्टदायी स्यात् तेन ध्येयोऽखिलैर्जनैः पुरुषो व्यक्तं च महानहङ्कारो मनस्तथा दशेन्द्रियाणि शब्दाद्याः भूतेताः पञ्चविंशतिः तत्त्वाख्याः कालमाये च नियतिर्मतिरेव च विद्याकलाप्रवृत्तिश्च 32 तत्त्वसङ्ग्रहः स्फूर्तिः संवित् प्रतिष्ठा च शक्तिरित्यपराणि च महालक्ष्मीस्वरूपाणि ह्येकादशविदो विदुः विष्णोरपि हि रूपाणि तन्नाम्नैकादशैव तुः प्रधानोपमवर्णानि विद्युभुजान्यप्यशेषतः कृताञ्जलिपुटान्येव प्रधानन्तं हरिं प्रति सर्वाण्येतानि तत्त्वानि ब्रह्मादु पुरुषस्मृतः महांश्चाव्यक्तनाम्नी तु ब्रह्माणि सम्प्रकीर्तिता एवं वायुरपि ज्ञेयः भारती चापि तत्रजं रुद्रोऽहङ्कार उद्दिष्टः स्कन्देन्द्रौ मन उच्यते अहङ्कारशेषवीन्द्रावपि विद्वद्भिरीरितौ दिग्वायुसूनुसूर्याश्च वरुणश्चाश्विनावपि वह्निदक्षाविन्द्रसूनुः मित्रश्चैव मनुस्तथा इन्द्रियाख्याः शब्दनामा बृहस्पतिरुदाहृतः
अन्ये तु सूनवो वायुरुद्रस्यापि प्रकीर्तिताः एतेषु भगवान् विष्णुः प्रधानतनुरेव तु ध्येयः परात्मनोर्मध्ये तत्त्वनाम तदर्थयोः जपेन्यासे नमोऽन्तस्तु स्वाहान्तो होमकर्मणि त्रिचतुष्षड्दशावृत्तिः एतेषां तु हुतादिके न्यासोऽन्यासोऽङ्गुलीषूरुबाहुमध्येषु व्युत्क्रमे स्मृतः क्रमे विपर्ययेणात्र शक्त्यादित्यं प्रकीर्तितं ऋषिच्छन्दो देवताङ्गध्यानानुक्तौ प्रधानवत् ज्ञेया मन्त्राः समस्तास्ते पृथङ् मोक्षादिदायकाः तन्त्रमार्गास्तु हरिणा ह्यसङ्ख्याः कीर्तिता अपि तेष्वजं सुगमो मार्गः सफलश्चानुतिष्ठतां यावतो ह्यननुष्ठाने कर्मपूर्तिर्न विद्यते तावत् समस्तं कथितं ह्यस्मिन् तन्त्रे यथाविधि प्रीयते अनेन मार्गेण पूजितो मुक्तिदो भवेत् कामदश्च स्वभक्तानां भगवान् पुरुषोत्तमः इति श्रीमदानन्दतीर्थभगवत्पादाचार्यविरचिते तन्त्रसारसङ्ग्रहे तृतीयोऽध्यायः। विष्णुदिते तन्त्रसारे मन्त्रगणो हि यः उदितः सङ्ग्रहेणासौ उच्यते खिलसाधनः याष्टमस्तु युतोऽन्तेन समेतश्चैव भूभृतः बीजं नमश्च भगवान् सोद्देश्यो रूपसंयुतः स एव तादृशो लोकत्रयपालो भुवः पतेः भावं मे देहि दान्ते तु दापयस्वाहजायुतः मनुस्तस्या परस्तारबीजोद्देशनमोयुतः नमः सोद्देश भगवान् सः महाशब्दयुतश्च सः तादृशस्वाहजायुक्तः वराहस्यापरो मनुः श्यामः सुदर्शनदराभयसद्वरेतो भूम्यायुतोऽखिलनिजोक्तपरिग्रहैश्च ध्येयोनिजैश्च तनुभिः सकलैरुपेदः कालो हरिः सकलवाञ्छितसिद्धतेजः वैष्णवां मुनिर्ब्रह्मा मन्त्राणां वर्णभेदतः ज्ञेयं छन्दो देवतैकस्तद्रूपो हरिः परः ज्ञेयं छन्दो देवतैकस्तद्रूपो हरिः परः प्रणवेन स्वनाम्ना च भूधरेण परात्मना सर्वज्ञसर्वशक्तिभ्यां षडङ्गानि विदो विदुः ज्ञानैश्वर्यप्रभानन्दतेजःशक्तिभिरेपवा पूर्णात्मध्यगैः सर्ववैष्णवाङ्गान्यथो विदुः तिष्ठोदादिस्वजायाः कारणं स्वाहजायुतः श्रीकरोष्टाक्षरो मन्त्रः गदारूढसंस्मृतिः कुंकुमार्चने का त्याला दोन दिले मी एक दोन कुंकुम दिले आणि दोन खाली दिला ते खाली दोन भितर आम्ही एक लक्ष्मीला कॉइन दिताची ते कॉइन तुम्ही ते खाली दोन भितर दवरून घेऊ का आणि कोणे कुंकुमार्चने बस असलेली सेकंड राउंड बस का आता कुंकुमार्चन प्रारंभ जाता त्या रुपये कॉइन खाली दोन भितर दवरून घेऊ का बाकी लोकांना उले नाशी बस का दही कोरनो कोणे उलोच आस म्हणजे अंगणा बाहेर वचून बसून उलो चढना
हे वीर विठ्ठलाले प्रांगणा भायर वचून उलोवचें पळयता म्हण जाल्यार कोणें उलोवचें ना. सुधीर खंय गेलो रे? अनुसारतः यथा योग्यं यथा शक्तिः तत्तदा युधभूषणः शङ्खचक्रगदा पद्म खड्गखेटाः सशार्ङ्गकाः शरोमुसलवज्रौ च. आनी कोणें कुंकुमार्चन करचें असल्यार सेकंड राउंड अवश्य आसा. तांणी मागची राब चाडना. कोणें स्त्री वस्त्र धारण केलें म्हळ्यार कोण पत्तल न्हेसून आयले तांणी मात्र कुंकुमार्चन करचें म्हणून आदेश जाल्लो आसा. देखून कोणें बेजार करचें ना. पावती काण आयिल्ले असल्यार तांकां आमी कुंकुमार्चन जाले भितर तांकां प्रसाद दिताची. तैरेव तद्विरावृत्तैः अङ्गमेषां प्रकीर्तितं श्वासरूपो जपो नित्यमुभयोर्विद्वदग्नयोः एकविंशत्सहस्रात्मा सषट्शतमहर्निशम् अर्पणीयो हरौ नित्यं प्रातर्योगो महानयम् अशेषदोषदहनस्तत्त्वज्ञानप्रदायकः अष्टैश्वर्यप्रदश्चैव कृतादौ समुपासतां तारयोगोऽप्येवमेव ब्रह्मादावेव वर्तते ध्यायेद्रवीन्दुकरमिन्दुसहस्रलक्षकान्तिं प्रियासहितमास्थितमिन्दुबिम्बे शङ्खारिदोद्वयमुदर्कमहेन्दुबिम्बात् संशिक्ष्यमानममृतेन रमाधिनाथम्. कोणे दोन रिसीट पावती काढली असल्यार आमकां कळोवका. दोन रिसीट कुंकुमार्चनेची केलेली असल्यार हांगा कोणें घेतिल्ले असल्यार तांकां कळोवका. दोन रिसीट काढील कोण म्हणून हात उबारा. ध्यायेत् सुशुक्लमरविन्ददलायताक्षं सौवर्णपात्रदधिभोज्यमथामृतं च दोर्भ्यां दधानमखिलैश्च सुरैः समेतं शीतांशुमण्डलगतं रमजा समेतं. आणि कोणाला देशयुक्तस्वसहृदयो मनुः पदैर्व्यस्तैः समस्तकैः उद्यद्रविप्रभमरीन्द्रदरौ च बिभ्रतमजं प्रियया समेतं विश्वावकाशमभितः प्रतिभासयन्तं विष्णुमजादिवन्द्यं त्रिविक्रमश्च सोद्देशः विश्वरूपश्च तत्परः धीविदौ च महे विष्णुस्तन्नः प्रेरणमध्यगः स्वयमुद्देश संयुक्तः सनतिषडक्षरो मन्त्रः वर्णैरङ्गक्रियामतः अंगारवर्णवितोण्डबहिः प्रभाभिर्व्याप्तं वरश्वधतनुर्धरमेकवीरं ध्यायेदजेशपुरुहूतमुखैस्तुवद्भिः आवीतमात्मपदवीं प्रतिपादयन्तं श्यामं रवीन्द्वमितदीधितिकान्तियुक्तं ज्ञानं शरं च तद्धतं प्रियजासमेतं स्वात्मस्वरूपमिमितं हनुमन्मुखेषु सन्दर्शयन्तमजितं स्मरतोरुगीर्भिः निजगोत्रं तु सोद्देशं पूर्वाक्षरपुरःसरं नत्यन्तं तारपूर्वं च मनुरष्टाक्षरो मतः ते च बीजे बीजभूते धर्मादीनामशेषतः एते विजयदामन्त्रा ज्ञानमोक्षप्रदायकाः हिरण्यरत्नराज्यादिसमभीष्टसुहृद्सुरद्रुमाः कृष्णो गोविच्चकामेतः सोद्देशो वल्लवीजनः प्रियश्च तादृशस्वाहा युक्तोऽष्टादशवर्णकः पदैः अङ्गानि सम्प्रीति काममोक्षप्रदो मनुः ध्यायेद्धरिन्मणिनिभं जगदेकवन्द्यं सौन्दर्यसारमरिशङ्खपराभयानि दोर्भिर्दधानमजितं सरसञ्च भैष्मे सत्यासमेतमखिलप्रतमिन्दिरेशं सकामस्वयमुद्देशी नत्यन्तोऽयं षडक्षरः तदादिरपि सर्वेष्टचिन्तामणिरुदाहृतः दृष्टार्थ एव मन्त्राणां कलौ वीर्यं तिरस्कृतं तत्राप्युद्दीप्तवीर्या हि मन्त्रा अत्र प्रकीर्तिताः वासिष्ठवृष्णिप्रबलमन्त्रास्तत्रापि वीर्यताः स्वयं वेदपदारूढः पूर्ववर्णपुरःसरः नत्यन्तोष्टाक्षरो मन्त्रः प्रियो विज्ञानगोपतेः व्याख्या श्रीसर्वविज्ञानकवितादिगुणप्रदः वादे विजयदो नित्यं यथा युद्धेन्द्रकेसरी विज्ञानरोचः परिपूरितान्तरबाह्याण्डकोशं हरितोपलाभं तर्काभजेतं विधि सर्वपूर्वगीर्वाणविज्ञानतमानतोऽस्मि ज्ञानानन्दपुरः पूर्णः विद्महे धीमहे तथा तन्नः प्रेरणमध्ये तु व्यासो मन्त्राधिवाधिपः आदिबीजं स्थिरादोषज्ञानबीजं विमुक्तिदं सर्वपापक्षयकरं सर्वव्याधिविनाशनं ध्यायेच्छशाङ्कशतकोट्यतिसौख्यकान्तिं संसिच्यमानममृतोरोघटैः सुरेशैः वर्णाभिमानिभिरजेशमुखैः सहैव पञ्चाशता प्रतिकिरन्तमशेषविद्याः
ಸೋದ್ದೇಶಸ್ತು ಸ್ವಯಂ ದೀರ್ಘಪೂರ್ವಾದ್ಯಾರ್ಣೋ ನಮೋಜುತಃ आपल्या हुट्टुलोक ದೋಷ್ಟಾರ್ಣಃ हांगा महालक्ष्मी येद्रा येवन बशील आसा तुम्ही मनान चिंतन करचे हे गुरुले आश्रयां भितर आयच्या दिवसाक महापर्वणी दिवसाक परमात्माले वीर विठ्ठलाल चौकार महालक्ष्मी आरूढ जाल्ले आसा तिगेले प्रीत्यर्थ जावन कुंकुमार्चन सेवा प्रारंभ जाता पांय पण बसचे भटनाम तुमगेल तर्फेन ध्यानावानादी पूज प्रारंभ करता नामति भक्ति भरावनं रैः लक्ष्म्यामृतेन सततं परिशिच्यमानम् स्वजमुद्देशवान् पूर्ववर्णपूर्वो नमोयुतः सतारोष्टाक्षरश्चैव नवार्णश्च मनुस्मृतौ प्रोद्यद्दिवाकरसमानतनुं सहस्रसूर्योरुदीधितिभिराप्तसमस्तलोकं ज्ञानाभयाङ्कितकरं कपिलं च दत्तं ध्यायेदजादिसमितिं प्रतिबोधयन्तम् अधृश्यता ज्ञानमोक्षप्रदौ भक्तेष्विमौ सदा सूक्तं दीर्घतमो दृष्टं विष्णोर्नुकम् इति प्रभोः सर्वार्थदं गार्त्समदं योजात इति चापरं वासिष्ठं च परो मात्रयेति ज्ञानविमुक्तिदम् भौवनीयं सर्वकाममोक्षदं य इमेत्यपि एवमेवाखिला वेदा ज्ञातव्या विष्णुतत्पराः स्वदृष्टं सूक्तमखिलं कामदं हरितुष्टिदं वाचोऽम्भृण्याः श्रियोऽङ्गानि श्रीर्लक्ष्मीर्मेन्दिरारमा कौशेयपीतवसनामरविन्दनेत्रां पद्मद्वया भजवरोद्यतपद्महस्ताम् उद्यच्छतर्कसदृशीं परमाङ्कसंस्थां ध्यायेद्विधीशनुतपादयुगां जनित्रीं लज्जाबीजं च तद्बीजं तस्या एवाभिधायकं पाशाङ्कुशौ रक्तवस्त्रे लज्जाबीजे विशिष्यते अमध्ययुग्मस्वरगतेनैवाङ्गमुदाहृतं सत्ताबीजं चतुर्बीजं तद्वदेव प्रकीर्तितम् वर्णश्यामो विशेषोऽत्र ताम्बूलं नीलमुत्पलं शङ्खचक्रौ तर्जनं च शूलमित्यपरत्र च नमोऽन्तं स्वेन सहितस्तदेवान्यो मनुस्मृतः दुर्गातृष्टुप् कश्यपोक्ता तत्र वर्णोऽग्निवत्स्मृतः त्रिनेत्रत्वं च दुर्गायाः प्रायः सर्वत्र कथ्यते पादैः समस्तेन तथा षड्वर्णेनाङ्गमुच्यते रमायाः एव रूपाणि त्वेतानि हि विदो विदुः मुख्यतो जामदज्ञस्तु देवतास्य मनोस्मृतः हिरण्यगर्भसूक्तं च भृगुदृष्टं प्रकीर्तितं ब्रह्मधातृविरिञ्चाजपाद्मैरङ्गमुदाहृतम् पद्मे सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः पायम पड़ जाए केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः पुनः ओम श्री केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः दोळे उदा लावून घ्या यस्त इति श्रुतौ मंत्रौ दीर्घतमो दृष्टौ सर्वाभीष्टप्रदायकौ उद्यद्दिवाकर समूहनिभां स्वभर्तुः अंके स्थिताम् अभयसद्वरबाहुयुग्मां मुद्रां च तत्त्व दृशये वरपुस्तकं च दोर्युग्मकेन दधतीं स्मरतात्मविद्याम् दोळे उदा लावून घ्यायचे यस्तैः समस्तैश्च आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम मन्त्राह्यते हरेः प्रीतिदायकाः सर्वकामदाः इष्टं दैवं हरिः साक्षात् लक्ष्मीर्भाग्यस्य देवता गुरुर्ब्रह्मा च वायुर्वा विद्यादेव्यौ प्रकीर्तिते तस्मादेते प्रिया विष्णोरन्तरङ्गतजा सदा ज्ञेयाश्चैव प्रपूज्याश्च विष्णोः प्रीतिमभीप्सता उद्देशनति युङ्मन्त्रः स्वयमेव शिवस्यतो वर्णैः एतैः तदङ्गानि वामदेवो मुनिस्मृतः पङ्क्तिशब्दार्थविज्ञाने न हि छन्दसि संशयः ध्येयः पञ्चमुखो रुद्रः स्फटिका श्यामान्यस्य मुखानि च जटावबद्धेन्दुकलः प्रियायुग्नागभूषणः मन्त्रेष्वेतेषु सर्वेषु वाच्यस्तारेण केशवः अन्तर्यामितयाध्येयः सर्वदेवेषु आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम वर्तमाने व्यवहारिके विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायने
हेमंतर्तो मार्गशीर्ष मासे कृष्णपक्ष दिवासरः भृगुवासरे विष्णु नक्षत्रे विष्णु योगे विष्णुकरणे एवं गुण विशेषेण विशिष्टायां शुभ पुण्यजितो श्रीमन्मध्वाचार्याणां हृत्कमल मध्ये निवासे अनंत कल्याण गुण परिपूर्ण क्षीराब्धिशायी श्रीमद्वल्लभ सर्वमणा श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम मम अखंड सौभाग्य अभिवृद्धि अर्थम महालक्ष्मी संपूर्ण अनुग्रह सिद्ध्यर्थम अस्माकं सर्वेषां सहकुटुंबीय जनानां क्षेम स्थैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थम श्री महालक्ष्मी संपूर्ण अनुग्रह सिद्ध्यर्थम अद्य कुंकुमार्चन अहम करिष्ये फूल तुमगे हात दोन फूल दवरल्या एक फूल हातान धरून घ्या रक्तांबरो रक्ततनो रक्तमाल्य करिष्ये म्हणून घेनो उदा सोणू ते कॉइनार दवरचे गजमुखः पाशदन्तांकुशाभज कॉइनार दवरचे उदा सोण ते कॉइनार दवरा कुंकुमार्चन प्रदानं करिष्ये प्रबोधयन् एक एव महाशक्तिः कुरुते सर्वमञ्जसः स्वयमुद्देशवान् पूर्वपूर्वो हृदयसंयुतः धन्वन्तरो महामन्त्रः संसृतिव्याधिनाशनः अत्रोक्त सर्वमन्त्राणां नायकोपलसन्निभः चन्द्रौघकान्तिममृतोरुकरैर्जगन्ति सञ्जीवयन्तममितात्मसुखं वरेशम् सञ्जीवयन्तममितात्मसुखं वरेशम् ज्ञानं सुधाकरशमेव च सन्दधानं शीतांशुमण्डलगतं स्मरतात्मसंस्थं मूर्ध्नि स्थितादमत एव सुधां स्रवन्तीं भूमध्यगाच्च तत एव च तालुसंस्थात् हार्दाच्चनाभिसतनादधरस्थिताच्च ध्यात्वाभिपूरिततनुर्दुरितानि हन्यात् अज्ञानदुःखभयरोगमहाविषाणि योगो यमाशु विनिहन्ति सुखं च रज्जात् उदा सोणू ते तुमगे लक्ष्मी क्वाइन दवरल्या अजर दवरचे सर्वन्तं देवं सयस्य शिरसि स्वकरन्निधाय आवर्तयेन्मुनिममं स च पीतरोगः पापादपैति मनसा यदि भक्तिनम्रः शतं सहस्रमयुतं लक्ष्यं वा रोगसंक्षयात् इममेव जपेन्मन्त्रं साधूनां दुःखशान्तये ज्वरदाहादिशान्त्यर्थं तर्पयेन्मनुनामुना ध्यात्वा हरिं जले सप्तरात्राज्योतिर्विनश्यति अयुतामृतसनिधोमादगोघृतक्षीरसंयुतात् सर्वरोगा विनश्यन्ति विमुखो न हरेर्यदि हस्तद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया हारणोपुरसंयुक्तां लक्ष्मीं देवीं विचिन्तये महालक्ष्म्यै नमः ते कॉइनार कुमकुम घालचे ध्यायामि श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थ प्रतिगृह्यतां कुमकुम घालचे गन्धं समर्पयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां कुमकुम घालचे पुष्पार्थे कुमकुमं समर्पयामि आता एक एक नाव सांगता तुमगेल मनान तुझी महालक्ष्मी नमः म्हणून मनान तू म्हणताची एक एक नाव सांग तशी ताजेर कुमकुम घालचे गुरुदेव प्रसादजान् इतरान् आत्मपापोत्थांस्तेषां विद्या फलिष्यति मुक्तावपि च संसारेण ओम प्रकृत्यै नमः ओम विकृत्यै नमः ओम विद्यायै नमः ओम सर्वभूतहितप्रदायै नमः ओम श्रद्धायै नमः ओम विभूत्यै नमः ओम सुरभ्यै नमः ओम परमात्मिकायै नमः ओम वाचे नमः ओम पद्मालयायै नमः ओम पद्मायै नमः ओम शुचये नमः ओम स्वाहायै नमः ओम स्वधायै नमः ओम धन्यायै नमः ओम सुधायै नमः ओम हिरण्मयै नमः ओम लक्ष्म्यै नमः ओम नित्यपुष्टायै नमः ओम विभावर्यै नमः ओम आदित्यै नमः ओम दित्यै नमः ओम दीप्तायै नमः ओम वसुदायै नमः ओम वसुधारिण्यै नमः
ओम कमलायै नमः ओम शांतायै नमः ओम कामाक्ष्यै नमः ओम कमलसंभवायै नमः ओम अनुग्रहप्रदायै नमः ओम बुद्ध्यै नमः ओम अनघायै नमः ओम हरिवल्लभायै नमः ओम अशोकायै नमः ओम अमृतायै नमः ओम दीप्तायै नमः ओम लोकशोकविनाशिन्यै नमः ओम धर्मनिलयायै नमः ओम करुणायै नमः ओम लोकमात्रे नमः ओम पद्मप्रियायै नमः ओम पद्माक्ष्यै नमः ओम पद्मसुन्दर्यै नमः ओम पद्मोद्भवायै नमः ओम पद्ममुख्यै नमः ओम पद्मनाभप्रियायै नमः ओम रमायै नमः ओम पद्ममालाधरायै नमः ओम देव्यै नमः ओम पद्मगन्धिन्यै नमः ओम पुण्यगन्धायै नमः ओम सुप्रसन्नायै नमः ओम प्रसादाभिमुख्यै नमः ओम चन्द्रवदनायै नमः ओम चन्द्रायै नमः ओम चन्द्रसहोदर्यै नमः ओम चतुर्भुजायै नमः ओम इंदिरायै नमः ओम चन्द्ररूपायै नमः ओम इंदुशीतलायै नमः ओम आह्लादजनन्यै नमः ओम पुष्ट्यै नमः ओम शिवायै नमः ओम शिवकर्यै नमः ओम सत्यायै नमः ओम विमलायै नमः ओम विश्वजनन्यै नमः ओम तुष्ट्यै नमः ओम दारिद्र्यनाशिन्यै नमः ओम प्रीतिपुष्करिण्यै नमः ओम शान्तायै नमः ओम शुक्लमाल्याम्बरायै नमः ओम श्रियै नमः ओम भास्कर्यै नमः ओम बिल्वनिलयायै नमः ओम वरारोहायै नमः ओम यशस्विन्यै नमः ओम वसुन्धरायै नमः ओम उदरांग्यै नमः ओम हिरण्यै नमः ओम हेममालिन्यै नमः ओम धनधान्यकर्यै नमः ओम सिद्ध्यै नमः ओम स्त्रेणसौम्यायै नमः ओम शुभप्रदायै नमः ओम नृपवेश्मगतानन्दायै नमः ओम वरलक्ष्म्यै नमः ओम प्रसादाभिमुख्यै नमः ओम वसुप्रदायै नमः ओम शुभायै नमः ओम हिरण्यप्राकारायै नमः ओम समुद्रतनयायै नमः ओम जयायै नमः ओम मंगलायै नमः ओम विष्णुवक्षस्थलायै नमः ओम विष्णुपत्न्यै नमः ओम प्रसन्नाक्ष्यै नमः ओम नारायणसमाश्रितायै नमः ओम दारिद्र्यध्वंसिन्यै नमः ओम देव्यै नमः ओम सर्वोपद्रवनिवारिण्यै नमः ओम नवदुर्गायै नमः ओम महाकाल्यै नमः ओम ब्रह्मविष्णुशिवात्मकायै नमः ओम त्रिकालज्ञानसम्पन्नायै नमः ओम भुवनेश्वर्यै नमः ओम श्री महालक्ष्म्यै नमः मैं एक एक फूल महालक्ष्म्यै नमः धूपं समर्पयामि कुमकुम गलचे ओम महालक्ष्म्यै नमः दीपं समर्पयामि नैवेद्यार्थे वनस्पतिरसोद्भूतो गंधाढ्यो गंधोत्तमः आग्रह्य सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् सर्वलोक पायं पड़ा धूपं समर्पयामि तैलं त्रिवर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेशी त्रैलोक्य त्रिमिरापहे भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने राहिमान्नरकात् घोरात् दीपज्योतिर्नमोऽस्तुते महालक्ष्म्यै नमः दीपं समर्पयामि नैवेद्यार्थे स्थापित नैवेद्यं प्रोक्ष ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्
सत्यन्त्वर्तेन परिषिञ्चामि अमृतोपसृणमसि स्वाहा प्राणात्मने श्रीनारायणाय स्वाहा नारायणाय इदन्न मम अपानात्मने श्री वासुदेवाय स्वाहा वासुदेवाय इदन्न मम उदानात्मने श्री प्रद्युम्नाय स्वाहा प्रद्युम्नाय इदन्न मम समानात्मने श्री अनिरुद्धाय स्वाहा अनिरुद्धाय इदन्न मम कुमकुमगला नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि उत्तरापोषणं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि ओम करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसोः अनन्तपुण्यफलदमतः शान्तिं प्रयच्छ मे हिरण्यपुष्पदक्षिणां समर्पयामि सर्व लोग पायम पड़ा आरती जतत ओम श्रिये जात श्रिय आनिर्याय श्रियं वयो जनितृभ्यो ददाति श्रियं वसान अमृतत्वमायन् भवन्ति सत्यासमितामितद्रौ श्रिय एवेन तच्छ्रियामा दधाति सन्ततमशावषट्कृत्यं सन्तत्ये सन्धीयते प्रजया पशुभिर्य एवं वेद मंगलम भगवान् विष्णुर्मंगलम मधुसूदन मंगलम देवकी पुत्रो मंगलम गरुडध्वज कोटयो ब्रह्महत्यानामगम्या गम्यकोटयः दहत्यालोकमात्रेण विष्णोः सारार्थिकं मुखम् ओम महालक्ष्म्यै नमः नीराजनं समर्पयामि कुमकुम घाला सब लोग आरती गया हाथा उदा लावून या यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः यशुचि प्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहम् सूक्तं पंचदशर्चं च श्रीकामस्य जपेत पद्मानने पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व पद्मानने पद्मऊरो पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजसि पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम् अश्वदायै गोदायै धनदायै महाधने धनं मे लभतां देवीं सर्वकामांशदेहि मे पुत्रपौत्रधनं धान्यं हस्त्येष्वादिगवेरथं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमस्तु ते वैनतेय सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनाः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतरां शुभगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरिप्रसीद मह्यं विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् आनन्दः कर्दमश्चैव चिक्लीत इव विश्रिताः ऋषय श्रियपुत्राश्च स्वयं श्रीर्देवी देवताः श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाच्छोभमानं महीयते धनं धान्यं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः ऋणरोगादिदारिद्र्य पापक्षुत् अपमृत्यवः भयशोकमनस्तापा नश्यन्तु मम सर्वदा मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि कुमकुमगला यानि कानि च पाप रबिल कड़े पायम पड़ा बशिल कड़े पायम पड़ा यानि कानि च पापानि जन्मांतर्कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसंभवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां परमेश्वरी प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि कुमकुमगला सर्व लोकांना म्हणचे सुवर्णवृद्धिं कुरु मे गृहे श्री सुधान्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः सौभाग्यवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृद्धिं कुरु मे गृहे श्रीः प्रार्थनां समर्पयामि आणि एक एक फूल दवरले तुमगे लागी ते फूल हातात धरून घेया
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयेतत् अनेन म्हणा अनेन मया संकल्पित श्री महालक्ष्मी संपूर्ण अनुग्रह सिद्ध्यर्थम मम मनोकामना सिद्ध्यर्थम महालक्ष्मी प्रीत्यर्थे कुमकुमार्चन प्रदानेन पूजा आराधनेन भगवान महालक्ष्मी अंतर्गत लक्ष्मीनारायण प्रियताम प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु. कृष्णार्पण म्हणजे उदा सोडू ते तुमगेल पूज केल्ले मूर्ती असते मे ताजेरी दवरचे. तुम्ही पूज केल्ले मूर्ती प्रतिमा आसा ताजेरी कृष्णार्पण म्हणून उदा सोडून दवरचे. तत्स श्री कृष्णार्पणमस्तु. एकेका लाईन आउट. तत्स श्री कृष्णार्पणमस्तु. तत्सत श्री कृष्णार्पणमस्तु. सर्व लोकांना कृष्णार्पण म्हणवे म्हणा. विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः. आता तुम गेले द्राक तुम्ही अर्चन केले एक दोण आसा तो दोण्णो हांगा देवा येद्राक घेवन येवन तुमी प्रसाद घेवन येवन वचका. म्हळ्यार कोणें गडबड करचे ना. एक एका लायनाचे 5-5 लोक कोण आसाचे तांणी मात उठया फर्स्ट लायनाचे उठया. ते कुमकुम अनेक कुमकुम तशी दवरा. तुम्ही अर्चन केले मात्र घेवन देवा येद्रा या. एक एका लायन उठया. एका पंत उठा न्हू गोंधळ घालून घेनाकाची दय करून एक एका लायनाचे येवका म्हणून विनंती. आपल्या एक पंत उठ नाकाची ते बायलान वतना पडे आनी बायले या. एक एक लायनाची उठाची कोणी वाक मदीं उठ नाकाची. बसा बसा इतली वेळ बसले 2 मिनिट बसा. अनेक कुंकुम आयदन थंय उरो तुम्ही अर्चन केलं तसं मात्र भट्टू मला घेणे या. थंय काणी घालून घेनो प्रसाद घेया. मध्ये मध्ये बायले या नाकाची. तुम्ही खुर्चीर बसलो म्हणून तुमकां पयली दिनाच थंय राबा. तू पाय पडोच राबा गे तांणी घेवन मुखार वचो अकडे तुम्ही या. मदी कोणे उठ नाकाची दय कर न्हू. इतली वेळ चंद बसले तुम्ही आता मदी उठ नाकाची. घेतील मागशे या घेतील मागशे या. कुंकुमार्चन केले आयदन मात्र तुम्ही व्हरचे. अनेक कुंकुम आयदन थंय दवरचे तुम्ही बशील कडेनच. घेतील मुखार या. हांगा देवालय विरविठ्ठला येद्राक पांय पडून घेवन भायर वचचे आडना. आनी बसतल्यांका आमी सांगताची तांगेले रिसीट हातान जर घेवन तुम्ही राबा. जाल्ली लांगे या देवा पांय पडून थंय येवन नमस्कार घालचे येता. कोणे मदी उठ नाकाची दय करून बसा. कोणी मुखार येवचे ना. घेतील आनी बेगबेगी वचका. मागची तीत लोक आसाची थंय राबचे ना. घेतील मुखार या बेगबेगे. नमस्कार घालचे आसल्यार मागशी येवन घाला.
घेऊन गेलेल्या आणि बसची काम ना ताने उठचाडना प्रसाद जो कोण घेऊन गेला ताने बसची ना राबा राबा घे हेपल्या तुम्ही खंय बसले थंय बसा तुम्ही खंयच्या जाग्यार बशिले थंय बसा सेकंड लायनाचे उठाची सेकंड लायनाचे माई तुमगे चलवे उठचाड ना वय तुमगे जाग्यार वचा हे मुखार या कडे उलोवचे जाता हांगा अनेक भाग बस आसा हेपळे मदी राबून उलय नाकात मागीर अशें या कुंकुमार्चन तुमी घर व्हरची तें प्लास्टीक थंय वॉलंटियर घेया वय मातशें वॉलंटियर घेया तांकां कॉयन आसा ते कॉयन कांडावर घेया तुमी तुमकांच घरा कडेन दवरा हां ते वॉलंटियर आसा जमगेले तुमकां पेपर जेव्हा कसो दितात न्ही कॉयन तुमी कांडावर घेया तांगेल्या कॉयन दिनाकाच कॉयन बॅगांक घालून घेया तुमकां दिली तसले कॉयन तुमगेले देवा कुडा हांवन दवरचे आनी ते अर्चन केले तसले कुंकुम डेली तुमी न्हावन घेना फुडें लावन घेवचे दय कोर न्हू जाल्ली लोक मागशे आनी थंय राब नाकाची पदरून व्हरचो गडबड कर नाकाची मागे प्रसाद घेवचे ते पूजी जायना पुढे जे कोण पावती कळे हांगा तांणी उपस्थित ना जाल्यार तांणी पावती हाडली आसले रे तांकां आमगेले आरती जायना फुडें तांकां कापोवन घेवन प्रसाद दितात जे कोण अर्चन केलें ना खाली पावती कळे तांकां बी प्रसाद आसा आमगेले पूजी जायना फुडें तांकां नांव आपयताची तांणी येवन प्रसाद घेवका तुमकां ना तुमगेले जालें जाल्ली लोक मागशे या थंय राब नाकाची जाल्ली लोक थंय राब नाका दय कोर न्हू मागीर मुखार या बेगबेग या थंय पांय पडनाका जस्ट येवन पांय पडा कोणे समवस्त्र धारण केले म्हळ्यार पत्तल न्हेसून आयले तांकां मात्र अवकाश आसा चुडीदार घाल्लो लोकांक अर्चने बसचे जायना तांणी कडे रिसीट दाखोवन प्रसाद घेवेत प्रसाद घेतील मागचे वचा दय कोर न्हू नेक्स्ट राउंडा बसचे आसले हांगा आमी लायन केल्ले आसा ते लायना येवन जॉइन जावका मध्य कोणे होकुचे ना हांगा आमगे स्वयंसेवकान लायन केल्ले आसा कोणे डायरेक्ट येवन बसचे ना पळय गे तूं लायना राबले वे हां थंय लायना राबा हांगा डायरेक्ट बसचे जायना थंय लायना येवका तांणी बसयता आसत ती लायन न्ही ही लायन हांगा लायन आसा पळय तुम्ही बसा तुम्ही बसयता तुम्ही आपल्या एक एक लायन बसा 5-5 लोक बसा हे दोन्ही येद्रा बसा एक एक लायनाक 5-5 बायलान बसका एक लायनाक 5 लायनान बसका 5 बायलान बसका आनी तांगेल मदीं गॅप उरका बटमाक चमकून वचाक गॅप उरका एक लाइन कंप्लीट करा तुम्ही मुखार या माई हांगे
एक लाईनाक 5 लोकांना बस का 3 लोकांना बसले अर्चन करण्याच्या मी एक लाईना 5 तो मुखार या हंग्या बस थंयसर पुरो मुखार यो ते थंय उरो हांगाच तुमकां आनी दिताचे आमी जे कोण रिसीट कळे बायलांनो तांणी कुंकुमार्चने बसचे अवकाश आसा तुमगेल्या हातान तूं रिसीट घेवन बसा मागीर बसा आपले कोण रिसीट कळे तुमगेल्या हातांत रिसीट घेवन बसा तुमगेल्या हातान तो रिसीट आसले त्या रिसीट हातान घेवन बसा पळय फुल माल घेवचे कुंकुम लावून घेवचे कॉयन काडून घे आपल्या मुखार यो सोना मुखार यो हांग बस माई फाटल्यान यो नाका तुमकां अडचण जाता हांग मागशी बसा हांग 4 लोक बसले जी अडचण जाता मागशी बसा मोठे लोक बसून गेलवे माई तू मुखार या हांगा न्ही कोणें ना तुमी मुखार या ते घेवन या वॉलंटियर्स हे बेगीन खाली आयदन काडा तांणी पांय मारल्यार आनी डबल काम आमकां काण सोडते पहिली मॅच जाल्लेले लोक दितात ना आता प्रचन केलं का मात दितात पावती जुटात नेक्स्ट ट्रिप जाल्या नंतर कोण असं लाईन येऊन घेवचे आनी कोणे पावती काढली असल्या मुखार येऊ का अनेक राऊंड उरना हे राऊंड लास्ट अनेक राऊंड कुंकुमार्चन उरना कोण पावती कळे आत येऊ का जे कोण पावती केळे हांगा तांणी उपस्थित ना जाल्यार तांकां हांगा आरती जेन्ना प्रप्रसाद दिताचे प्रसाद घेतील बाय मनशान थंय राबच्याना दय कोण शेव का आपल्या दय करून
ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ ನಮಃ. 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 ಓಂ ಗಂ ಗಣಪತಯೇ Feel the energy. Rama Rama Hare Hare. Rama Rama Hare Hare. Hare Krishna Hare Krishna. Hare Krishna Hare Krishna. Krishna Krishna Hare Hare. Krishna Krishna Hare Hare. Heart Sarot. God Shimi Karate. 10 seconds. Halluna, Godivana. एक शब्द करता काही ताळे हाका उज्जाई प्राणायाम कशें म्हळ्यार रे पद्मनाभाले शिष्य इंदिरातीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ पद्मनाभाले शिष्य इंदिरातीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ कमलनाथाले शिष्य द्वारका तीर्थ द्वारकनाथांगेले विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश कांताले ग्रंथ बारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथ बारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य
उत्तम पंडित संस्कृत साहित्य उत्तम पंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाळी कुशामती नैचे ते तीरांतु रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु पर्तगाळी कुशामती नैचे ते तीरांतु रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु विद्याधिराजाले नित्य पूजने तु संत श्रीनिवासु सारस्वत उन्नतिन्तु जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाळी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश नमन करता रघुवर श्री राम का श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम आचार्यः पवनोऽस्माकं नमन करता रघुवर श्री राम का नमन करता षड्गुणाय सर्वेश्वराय बलवीर्य महार्णवाय सत्त्वालिलंग विश्वार्णवमुत्पपात निष्पीड्यतं गिरिवरं पवनस्य सूनुः यदुपति जमिले सर्वांक मठातर्फे स्वागत करून वेदिकेरे उपस्थित आशिल्ले तसले पंडित रामकृष्ण भट मामांक मठातर्फिन सार्ध पंचशतमानोत्सव समिति तर्फिन स्वागत कोर्नेनु दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता दशरथ नंदन परम पुरुषाक नमन करता वासुदेव रुक्मिणी मन तोषाक नमन करता कोसलेश भरत प्रिय श्रीशाक नमन करता केशव मथुरापति निर्दोषाक नमन करता विश्ववन्द्य गुरु विश्वरूपाक विश्वव्यापक शुभचरिताक नमन करता रघुवर श्रीराम नमन करता रघुवर श्रीराम जलधिदुहितुर्देवता मौलिरत्नम्
रत्नं जगति भजतां सत्सरोजद्युरत्नं कौसल्याया लसतु मन्दले पुत्ररत्नम् योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यम् विज्ञानरोचिः परिपूरितान्तर्बाह्याण्डकोशं हरितोपलाभम् तर्काभयेतं विधिशर्वपूर्वगीर्वाणविज्ञानतमानतोऽस्मि वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् बुद्धिर्बलं यशोधैर्यं निर्भयत्वमरोगता अजाड्यं वाक्पटुत्वं च हनूमत्स्मरणात् भवेत् अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनन्दतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम् तपस्वाध्यायशुश्रूषा कृष्णपूजारतं मुनिं विश्वेशमिष्टदं वन्दे परिव्राट्चक्रवर्तिनम् आपादमौलिपर्यन्तं गुरूणामाकृतिं स्मरेत् तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् तपस्वाध्यायनिरतं तपस्वी वाग्विदां वरं नारदं परिपप्रच्छ वाल्मीकिर्मुनिपुङ्गवम् कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् सुग्रीवान आज्ञे कोरनु खंचे आयचे दिवस आम्ही सुग्रीवाज्ञा म्हणून प्रथित झाला प्रसिद्ध झाला प्रख्यात झाला एक महिना समय दिता सुग्रीव त्या आज्ञा तरी परिपालन करनी एक महिने भितर सीतान्वेषण तरी करनी म्हणून जाल्यार सर्व वानरांका मरणदंडन म्हणून आज्ञा केली ताणे सुग्रीवान चतुर्दिक्काक सैन्य पेटले तांतू दक्षिण दिक्काक जांबवंतो हनुमंतो तारा अंगदो तांगेल नेतृत्वारी लक्षोपलक्ष संख्याक वानर सैन्य दक्षिण समुद्रा येवन पावले आणि मुखारी विस्तार सागर त्या सागर आणि दांटून वच्चे साध्य ना उल्लंघन करचे असाध्य म्हणून घेवन आणि वापस गेल्यार सुग्रीव आमका मरणदंडन दिता मुखारी वच्चे दायना कसन करचे म्हणून घेवन अंगदान दर्भ घालून घेऊन ताजे वयर बैसून प्रायोपवेश केले काही आचमन करून प्रायोपवेश मरणांत उपवासा बसले पुरा वानरान तशी केली काही पळया त्या कालाक आम्ही कालच्या दिवसा चिंतन केलंय की सर्व वानराने एक पंत रामाले गुणकीर्तन केलंय रामाल गुणगान केलंय समग्र रामायण कथा एक पंत थई रामायण कथाचे प्रसंग सर्व कीर्तित झाले थई धूर असेल तसले तागेल पक्को भस्मीभूत जावन पडलेले तसले संपातीक रामायण कथा मृत केदन पडले कान्नाक त्या कालाक तागे लसून गेलेले पक्क जाल्यार चिगुर्नु एक तराचे चैतन्य येवन उत्साह येवन उबलो उड्डून येवन निमगीता मिगेल निमित्त रामकार्या कसन दावका हांव आयकलो की जटायू ह्या वानरान रामायणाच्या आदी दुखून आरंभ करून जटायू संहार पर्यंत काणी सांगले ताका कळ्ळें मिगेले भावान जटायून रावणान सीतापहरण करता म्हणतना सहाय केले प्रतिभटन करून युद्ध केले जाल्यार ताच्यान साध्य जायनी
मिगेल यत्किंचित सहाय हाव करता म्हणून घेऊन तागेल गृध्र दृष्टीनं ईगल आई मस्त शार्प हांगच्यानं पळोवन घेऊन तो दूर 100 योजन विस्तार लंका असा हांगच्यान 100 योजन दूर असं है थंय लंकेंतू अशोकवनांतू रावणानं शिंशपा वृक्षा म्हणून आणतो सीत असं थंय दवरला म्हणून घेऊन सांगता. पळया हंत एक तत्व असा काली आम्ही चिंतन केला. रामायण कथा श्रवण केलेल्या कडेन रोग रुजीन असल्यार दूर जाता, डिप्रेशन नसल्यार दूर जाता, ताका निदर्शन संपाती गेल्लेले तसल पक्क रामायण कथा श्रवण कोरून ते पक्क वापस चिगूर का म्हणून जाल्यार आलोचन करा. आमगेले जिवनांतू आम्ही रामायण कथा श्रवण तरी केल्यार वापस आमगेले जीवन कसन आसा उज्जीवित जाता. रोग असवे रामायण ऐकया, रोग वत्ता व्याधी कसने आधी व्याधी, व्याधी म्हळ्यार शरीराक येवचे रोग, आधी म्हळ्यार मानसिक रोग, डिप्रेशन म्हणून कसन म्हणताच आमी ते मानसिक रोग. आमगेलंतू विशेष नावನು मध्वाचार्यान तांगेल तंत्रसार संग्रहांतू कोणाक आधी व्याधी आसा, शरीराक रोग आसा, मानसिक दावनु मस्त रोग आसा, तांणी स्वस्थ जावका म्हणून जाल्यार धन्वंतरील उपासन करा म्हणून म्हळें. धन्वंतरो महामंत्रः संस्कृति व्याधिनाशनः. महामंत्र काही है संस्कृति व्याधिनाशनः. धन्वंतरील तरी उपासना केल्यार संसारदಲ್ಲರಿ नष्ट जात काही, व्याधी नष्ट जाता तितले मात्र नाही, संसारातून मुक्त जाताच काही. तसल महामंत्र तांणी तांगेल तंत्रसार संग्रहांतू कलियुगांतू चिंतामणी म्हणी काय आशिल्ले अनेक इष्टप्रद मंत्र संग्रह करून आमकां दिला. तांचो धन्वंतरी मंत्र एक. आरोग्य वेळ तरी मेळका म्हणून जाल्यार कितले व्हड रोग असो, मारणांतक रोग असल्यार धन्वंतरील उपासनांत ते रोग परिहार जाता म्हणून सांगता. आमकां विश्वास आसका तितलेच. अज्ञान रोग भय दुःख महाविषाणी योगोयमाशु विनिहंति सुखंच दद्यात् उन्माद विभ्रमहर. ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್. ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಶ್ರೀಮದ್ ಜಗದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿಗಳ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ನಾವು ಅಯೋಧ್ಯೆ ರಾಮ ಮಂದಿರದ ಮಾದರಿಯನ್ನು ಪರ್ತಗಳಿ ಮಠದಲ್ಲಿ ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡ್ತಾ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ನಾವು ಇದನ್ನು 108 ಕಡೆ ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡೋ ಒಂದು ಭೀಷ್ಮ ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಮಾಡಿದ್ದು. ನಾವು ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 18 ಜಿಲ್ಲೆಗಳನ್ನ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಸುಮಾರು 2022ನೇ ಇಸ್ವಿಯಿಂದ ನಿರಂತರ ಪಯಣ ಮಾಡ್ತಾ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇನ್ನು 13 ಪ್ರದರ್ಶನ ಆದರೆ 108 ಸಂಕಲ್ಪ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆಗುತ್ತೆ. ಮೋದಿಜಿಯವರು ಬಂದ್ಬಿಟ್ಟು 77 ಅಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಮಂದಿರವನ್ನು ಶ್ರೀರಾಮನ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆ ಒಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ಈ ಅಯೋಧ್ಯೆ ರಾಮ ಮಂದಿರದ ಮಾದರಿಯನ್ನು ಸಹ ಪ್ರದರ್ಶನಕ್ಕೆ ಇಟ್ಟಿದ್ವಿ. ಇದು ಮಾಡಿರೋ ಅಯೋಧ್ಯೆ ರಾಮ ಮಂದಿರ ಏನು ಮಾಡಿರೋ ಉದ್ದೇಶ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಎಷ್ಟೋ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡೋಣ. ಕರ್ತೇನು ಬಗ್ಸೋದು ಬೇಡಲ್ಲ. ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್. ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಶ್ರೀಮದ್ ಜಗದ್ಗುರು ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿಗಳ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ನಾವು ಅಯೋಧ್ಯೆ ರಾಮ ಮಂದಿರದ ಮಾದರಿಯನ್ನು ಪರ್ತಗಳಿ ಮಠದಲ್ಲಿ ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡ್ತಾ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ನಾವು ಇದನ್ನು 108 ಕಡೆ ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡೋ ಒಂದು ಭೀಷ್ಮ ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಮಾಡಿದ್ದು. ನಾವು ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 18 ಜಿಲ್ಲೆಗಳನ್ನ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಸುಮಾರು 2022ನೇ ಇಸ್ವಿಯಿಂದ ನಿರಂತರ ಪಯಣ ಮಾಡ್ತಾ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇನ್ನು 13 ಪ್ರದರ್ಶನ ಆದರೆ 108 ಸಂಕಲ್ಪ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆಗುತ್ತೆ. ಮೋದಿಜಿಯವರು ಬಂದ್ಬಿಟ್ಟು 77 ಅಡಿ ಶ್ರೀರಾಮ ಮಂದಿರವನ್ನು ಶ್ರೀರಾಮನ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆ ಒಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ಈ ಅಯೋಧ್ಯೆ ರಾಮ ಮಂದಿರದ ಮಾದರಿಯನ್ನು ಸಹ ಪ್ರದರ್ಶನಕ್ಕೆ ಇಟ್ಟಿದ್ವಿ. ಇದು ಮಾಡಿರೋ ಅಯೋಧ್ಯೆ ರಾಮ ಮಂದಿರ ಏನು ಮಾಡಿರೋ ಉದ್ದೇಶ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಎಷ್ಟೋ ಜನ ಏಜ್ ಆಗಿರ್ತಾರೆ, ಒಂದು 90 ವರ್ಷ ಮೇಲ್ಪಟ್ಟ ಏಜ್ ಆದವ್ರಿಗೆ ಅಯೋಧ್ಯೆಗೆ ಹೋಗೋಕ್ಕಾಗ್ದಲೇ ಇದ್ದವ್ರಿಗೆ ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ ಇದು ನೋಡೋದ್ರಿಂದ ಒಂದು ಪುಟ್ಟು ರಾಮನ ಅರಮನೆ ನೋಡೋಷ್ಟು ಮನಸ್ಸಿಗೊಂದು ಸಮಾಧಾನ ಖಂಡಿತ ಆಗೇ ಆಗುತ್ತೆ. ಅದೇ ರೀತಿ ಎಷ್ಟೋ ಜನ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಆಗಲಿ ನಮ್ಮಂಥವ್ರಿಗೆ ಇದು ನೋಡಾದ್ಮೇಲೆ ಅಯೋಧ್ಯೆಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು ಅನ್ನೋದೊಂದು ಪ್ರೇರಣೆ ಆಗುತ್ತೆ. ಎಲ್ಲ ಉದ್ದೇಶ ಇಟ್ಕೊಂಡು ರಾಜ್ಯ ಪ್ರವಾಸ ಮಾಡ್ತಾ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಒಂದು ಅರಮನೆ ಒಂದು ಶೈಲಿಯಲ್ಲಿ ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡ್ತಾ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ನಮ್ಗೆ ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲೂ ಸಹ 3 ಮಹಡಿಗಳು ಬರುತ್ತೆ. ನೆಲ ಮಹಡಿ, 1ನೇ ಮಹಡಿ, 2ನೇ ಮಹಡಿ ಅಂತ ಬರುತ್ತೆ. ಈಗ ನೆಲ ಮಹಡಿಲಿ ಬಾಲರಾಮ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆಗೆ ಕರೆಕ್ಟಾಗಿ 1.5 ವರ್ಷ ಆಗಿದೆ. ಆ ಬಾಲರಾಮನ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮಣ ಭರತ ಶತ್ರುಘ್ನ ಸಹ ಇದ್ದಾರೆ. ರಾಮ ಲಕ್ಷ್ಮಣ ಭರತ ಶತ್ರುಘ್ನ ಸೇರಿ
ಸೇರಿ ವಿಷ್ಣುವಿನ ಪೂರ್ಣ ಅವತಾರ ಅಂತ ಸಹ ಕರಿತೀವಿ. ರಾಮ ವಿಷ್ಣುವರೇ ಲಕ್ಷ್ಮಣ ಶೇಷನಾಗ, ಭರತ ಮತ್ತೆ ಶತ್ರುಘ್ನ ಶಂಖ ಮತ್ತೆ ಚಕ್ರ. ವಿಷ್ಣುವಿನ ಪೂರ್ಣ ಅವತಾರವೇ ತ್ರೇತಾಯುಗದಲ್ಲಿ ರಾಮ ಲಕ್ಷ್ಮಣ ಭರತ ಶತ್ರುಘ್ನರಾಗಿ ಜನನಾಗಿರ್ತಾರೆ. ಅದೇ ರೀತಿ ವಂದನೆ ಮಾಡಿ ರಾಮನ ಆಸ್ಥಾನ ಅಥವಾ ದರ್ಬಾರ್ ಅಂತ ಕರಿತೀವಿ. ಅಂದರೆ ರಾಮ ಕಲ್ಯಾಣ ಆದಮೇಲೆ ಕಲ್ಯಾಣ ರಾಮನಾಗಿ ಸೀತಾದೇವಿ ಜೊತೆ ಮೇಲೆ ದರ್ಬಾರ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಬರ್ತಾನೆ, ಸೀತಾ ಸಮೇತ ಪಟ್ಟಾಭಿರಾಮ. ಮೊದಲನೇ ಮಾಡಿ ರಾಮನ ಪರಿವಾರವೂ ಸಹ ಅಲ್ಲೇ ಬರ್ತಾರೆ. ಅವ್ರ ಜೊತೆಲಿ ರಾಮಾಯಣದಲ್ಲಿ ಏನೆಲ್ಲ ಘಟನೆಗಳು ನಡೆದಿರುತ್ತಲ್ಲ ಅದರ ಒಂದು ಸಂಪೂರ್ಣ ಚಿತ್ರಣ ಮತ್ತು ಮಾಹಿತಿ ನಮಗೆಲ್ಲಪ್ಪ ಸಿಗುತ್ತೆ. ಅಂದರೆ ಮೊದಲನೇ ಮಾಡಿ ಸಿಗುತ್ತೆ ಒಂದು ಸಂಪೂರ್ಣ ರಾಮಾಯಣ ನೋಡಿದಷ್ಟು ಒಂದು ಅನುಭವನೂ ನಮಗೆ ಮೊದಲನೇ ಮಾಡಿಲಿ ಆಗುತ್ತೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಏನು ಮಾಡಿದೆವು, ನಾವೊಂದು ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟ ಪಿಕ್ಚರ್ಸ್ ಹಾಕ್ತೀವಿ ಮೊದಲನೇ ಮಾಡಿಲಿ. ಅದೇ ರೀತಿ ಪೂರ್ಣ ಪ್ರಮಾಣ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆದಮೇಲೆ ಅಯೋಧ್ಯೆಗೆ ಹೋದಾಗ ನಾವು ಇವಾಗ ಹೆಂಗೆ ನೆಲಮಹಡಿಗೆ ಹೋಗೋದಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾರೆ, ಅದೇ ರೀತಿ ವಂದನೆ ಮಾಡಿ ರಾಮನ ದರ್ಬಾರ್ ಆಲ್ಗೂ ಸಹ ಹೋಗೋದಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾರೆ. ಆದರೆ ಅದ್ರ ಮೇಲೆ ಇನ್ನೊಂದು ಮಹಡಿ ಬರುತ್ತಲ್ಲ, ಎರಡನೇ ಮಹಡಿ ಅಂತ. ಒಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಸಾರ್ವಜನಿಕರಿಗೆ ಎರಡನೇ ಮಹಡಿಗೆ ಹೋಗೋದಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಇರಲ್ಲ. ಅದೇ ರೀತಿ ಟೋಟಲ್ 392 ಕಂಬಗಳು ಬರುತ್ತೆ. ನೆಲ ಮಹಡಿಲಿ 160 ಕಂಬ, ಒಂದನೇ ಮಹಡಿ 132 ಕಂಬ, ಎರಡನೇ ಮಹಡಿ ಸಂಬಂಧ 74ರಿಂದ 100 ಕಂಬ ಬರುತ್ತೆ. ಅದರಲ್ಲಿ 6 ಡಜನ್ ಪಿಲ್ಲರ್ಗೆ ದೇವರುಗಳನ್ನ ಕೆತ್ತನೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಒಂದೊಂದು ಕಂಬದಲ್ಲಿ ಸಂಬಂಧ 16ರಿಂದ 24 ದೇವರುಗಳು ಬರ್ತಾ ಇದೆ. ಅದೇ ರೀತಿ ಲಾಸ್ಟಲ್ಲಿ ಒಂದು ಗೋಪುರ ನೋಡ್ತಿದ್ದೀವಲ್ಲ, ಧರ್ಮಧ್ವಜ ಇದೆಯಲ್ಲ, ಆ ಗೋಪುರದ ಎತ್ತರ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು 161 ಅಡಿ ಎತ್ತರ ಇದೆ. ದೇವಸ್ಥಾನದ ಉದ್ದ 380 ಅಡಿ ಉದ್ದ ಇದೆ, ಅಗಲ 250 ಅಡಿ ಅಗಲ ಇದೆ. ಇದು ವಿಶ್ವದಲ್ಲೇ 3ನೇ ಅತಿ ದೊಡ್ಡ ದೇವಸ್ಥಾನ ಅಂತ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಇದನ್ನ 1000 ವರ್ಷ ಇರಂಗಿಂದ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಯಾವುದೇ ಮಳೆ ಗಾಳಿ ಭೂಕಂಪ ಬಂದರೂ ಸಹ ಅಲಗಾಡಬಾರ್ದು. ಅದೇ ರೀತಿ 1000 ವರ್ಷ ರಿಪೇರಿಗೂ ಸಹ ಬರಬಾರ್ದು. ಅದೇ ರೀತಿ ದೇವಸ್ಥಾನದ ಟೋಟಲ್ ವಿಸ್ತೀರ್ಣ ಎಷ್ಟಪ್ಪ ಇದೆ ಅಂದರೆ 70 ಎಕರೆಗಿಂತ ಜಾಸ್ತಿ ಇದೆ. ನಮ್ಮ ರಾಮ ಮಂದಿರ ಹಾಕಿರೋದು 2.77 ಹೆಕ್ಟೇರ್, ಅಂದರೆ ಸುಮಾರು 2.25 ಹೆಕ್ಟೇರ್ ಅಯೋಧ್ಯೆ ರಾಮನ ಕನ್ಸ್ಟ್ರಕ್ಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಒಂದು ರೌಂಡ್ ಅಯೋಧ್ಯೆ ರಾಮನ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಬರಬೇಕು ಅಂದರೆ ಸುಮಾರು 750 ಮೀಟರ್, ಅಂದರೆ ಸುಮಾರು 3/4 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಬೇಕು ನಾವು ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಬರಬೇಕು. ಅಂದರೆ ನಾವು ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಮಾಡೋ ಜಾಗಗಳು ಅಲ್ಲಲ್ಲೇ ಋಷಿಮುನಿಗಳು ಮತ್ತು ಪಾತ್ರಧಾರಿಗಳು ಸಹ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ವಾಲ್ಮೀಕಿಯವರಾಗಿರ್ಬೋದು, ವಸಿಷ್ಠರು, ಅಗಸ್ತ್ಯರು, ವಿಶ್ವಾಮಿತ್ರರು, ಮಾತಾ ಶಬರಿ, ಜಟಾಯು, ನಿಷಾದರಾಜ, ದೇವಿ ಅಹಲ್ಯ ಆಗಿರ್ಬೋದು, ಗಣಪತಿ ಆಗಿರ್ಬೋದು, ಹನುಮಂತ ದೇವರು, ವಿಷ್ಣು, ಶಿವ, ಮಾತೆ ಭಗವತಿ ಅಮ್ಮನವರು, ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರಿ ಮತ್ತು ಸೂರ್ಯದೇವ. ಸೂರ್ಯವಂಶದವನೇ ರಾಮ, ಆದ್ದರಿಂದ ಸೂರ್ಯದೇವನೂ ಸಹ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಶ್ರೀರಾಮನವಮಿ ಟೈಮಲ್ಲಿ ಸೂರ್ಯನ ಒಂದು ಕಿರಣ ಬಾಲರಾಮನ ಹಣೆ ಮೇಲೆ ಸ್ಪರ್ಶ ಮಾಡೋಂಗೂ ಸಹ ಮಾಡಿದರೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಶ್ರೀರಾಮನವಮಿ ಟೈಮಲ್ಲಿ ಮಾತ್ರ. ಅದೇ ರೀತಿ ರಾಮನ ಆದರ್ಶ ಗುಣಗಳು ಯಾವುದೇ ಜಾತಿಗೆ, ಧರ್ಮಕ್ಕೆ, ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಸೀಮಿತ ಅಲ್ಲ. ರಾಮ ಬಂದು ಸೂರ್ಯವಂಶದವನು. ಸೂರ್ಯ ಸರ್ವರಿಗೂ ಯಾವ ಥರ ಸರಿಸಮವಾಗಿ ಬೆಳಕು ಕೊಡ್ತಾನೆ, ರಾಮನ ಆದರ್ಶ ಗುಣಗಳು ಸರ್ವರಿಗೂ ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು 2022ನೇ ಇಸವಿಯಿಂದ ನಿರಂತರ ಪಯಣ ಮಾಡ್ತಾ ಬರ್ತಾ ಇದೀವಿ. ನೋಡಿ, ನಿರಂತರ ಪಯಣ ಅಂದರೆ ಒಂದು ಕಡೆ ಸ್ಟಾಪ್ ಆಗಿಲ್ಲ. 2022ರಲ್ಲಿ ಮನೆ ಬಿಟ್ಟಿದ್ದು 3 ವರ್ಷಗಳ ಮನೆಗೆ ಹೋಗಿಲ್ಲ. ಮನೆಗೆ ಹೋಗದಲ್ಲಿ ನಿರಂತರವಾಗಿ ಪ್ರದರ್ಶನ ಕೊಡ್ತಾ ಬರ್ತೀವಿ. ಒಂದು ಪ್ರದರ್ಶನ ಮಿನಿಮಮ್ 7 ದಿನ ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡ್ತೀವಿ. 7 ದಿನದಿಂದ ಹಿಡಿದು ಮಿನಿಮಮ್ 48 ದಿನಗಳ ಕಾಲ ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡ್ತಾ ಬರ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇದು ಮಾಡಿರೋದು ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಥರ್ಮೋಕೋಲು, ವುಡ್ ಪೌಡರು, ವುಡ್ ಸ್ಟಿಕ್, ಮತ್ತು ಇದು ಸಿಂಗಲ್ ಯಾವುದೇ ಒಂದು ಸಿಂಗಲ್ ಮೆಟೀರಿಯಲ್ಸಿಂದ ಮಾಡಿದ್ದಲ್ಲ. ಇದು ಎಲ್ಲ ಮೆಟೀರಿಯಲ್ಸ್ ಯೂಸ್ ಮಾಡಿ ಒಂದು ಅರಮನೆಯ ಒಂದು ಶೈಲಿಲಿ ಇದನ್ನ ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡ್ತಾ ಬರ್ತೀವಿ. ನಮ್ಮದು ತುಮಕೂರು ಡಿಸ್ಟಿಕ್, ಗುಬ್ಬಿ ತಾಲೂಕು, ಬಿದ್ರೆ, ಕರ್ನಾಟಕ. ಜೈ ಶ್ರೀರಾಮ್. ಧನ್ಯವಾದಗಳು. शाप ताण घेतले मुनीले सान असतानाची मुनीन ताका शाप दिलेलो. मस्त उपद्रव दिता म्हण घेवन तुगेला अपार शक्ती तुका विसरून वच्चो म्हण ताका भद म्हळ्यार विसरनी. समय येवो ते हांव प्रकट करता म्हण राखतसिलो. आतां समय आयले, हनुमंतान प्रकट केली तागेली शक्ती. हनुमंतान उल्लंघन कोरका म्हण पुरादन प्रशंसा केले नंतर तयार जालो, प्रवृत्त जालो समुद्र उल्लंघन कोरका म्हण. तागेले मनोभाव कशे आशिल्ले म्हण रामायण वर्णन करता. एक कार्य साधन कोरन येवका आशिल्ले एक मनुष्याक तागेले मनोभाव कशे आसका, कितले कॉन्फिडन्स आसका, ते हनुमंताल भितर आमकां पळोवचें मेळटा. ते अत्यंत अनुकरणीय. हनुमंता कशे कसन मनोभाव आशिल्ले. यथा राघव निर्मुक्त शरश्वसन विक्रमः गच्छेत् तद्वद् गमिष्यामि लंकां रावणपालिताम् आनयिष्यामि वा लंकां समुत्पाट्य स रावणाम् यथा राघव निर्मुक्त शरश्वसन विक्रमः. हनुमंत म्हणता हाव रामान सोडलेली बाणा म्हणक्याची. रामाल बाण कशी म्हळ्यार एक पंत बाण सोडल्यार व्यर्थ जायना, सार्थक जाता. हनुमंत म्हणता हाव रामान सोडलेली बाणा म्हणके. बाण हे सीधा समुद्र उल्लंघन करून लंके वता, समग्र लंका शोधन करता. सीता मेळ्ळी म्हूण जाल्यार स्वर्गादलरी वचून सोदिता, थंय शोधन करता, थंय मेळ्ळी म्हूण जाल्यार
भूलोक भेदन करून घेऊन अतल वितल सुतल तलातल रसातल पातालपर्यंत वता थई शोधन करता थई सीता मेळणी म्हणतल्या रे आनयिष्यामि वा लंकां समुत्पाट्य स रावणाम रावण समेत समग्र लंका हा उब्बोर्न हाण रामाल पायमुणा घालता सर्वथा कृतकार्योहम एष्यामि सहसीतया मिगल कार्य करनाशी मात्र हव्याना हे हनुमंताल मनोभाव कार्य करतलोच हवं हे आमकां आसका पळया हनुमंताल स्मरण केलं रे आम्ही संकल्प केलेलं कार्य दाता आम्ही मागशेनाची कार्या दुखून एक आमगेला सुभाषित सांगता सुभाषित पळया अनुभवाचे उत्तर प्रारभ्यते न खलु विघ्न भजेन नीचैः प्रारभ्य विघ्न निहताः विरमन्ति मध्याः विघ्नैः पुनः पुनरपि प्रतिहन्यमानाः आरभ्यतोत्तमजनाः न परित्यजन्ति ಕೆಲವು ಲೋಕ असतात काही उत्तम लोक त्यांनी कशी म्हणून म्हणाले प्रारभ्यते न खलु विघ्न भयेन नीचैः उत्तम लोक मध्यम लोक अधम लोक म्हणून विभाग केला एक कार्य सिद्ध कार्य आम्ही हात घालले म्हणून दिला रे ಕೆಲವು लोक कसं नाही म्हणा रे कार्य हातू घालनाच काही त्यांना कमी जन दायना म्हणून मागशे येतात त्यांनी मी गेला सामर्थ्य ना हे कार्य करच्या म्हणून मागशे येतात आणि ಕೆಲವು लोक असतात काही आरंभ करताची जोरदार आरंभ करताची आरंभ गुरुवी क्षयणी क्रमेण आता पळे आम गेले भजना सप्ताह आणि परादात्त म्हणताना आमक स्टार्टिंग आम्ही भजन म्हणताना इतलं जोर म्हणताची 2 तास दात म्हणताना आम गेले वॉइस कसा ना सकंठ क्षीण जाता आरंभ गुरुवी क्षयणी क्रमेण कार्य करत म्हणताना ಕೆಲವು लोक कसं करताच म्हणा रे प्रारंभ करताच काही प्रारंभ केलं तर विघ्न आईल तक्षण मागशेताची आणि हे साध्य ना मिज्जाना सोडताच काही आणि ಕೆಲವು लोक असाचे त्यांनी कसं करताच म्हणा रे उत्तम जनहानी एक पंत त्या कार्य हात घालल्या रे कितले विघ्न येव विघ्नैः पुनः पुनरपि प्रतिहन्यमानाः कितले विघ्न आयला रे त्या कार्य साधन कर नाशी त्यांनी मागशेनाची असल अंतू हनुमंतू आमक निदर्शन दाता आम्ही खंचे कार्य हात घालेल ते ना त्या कार्य सफल दाव का बाई म्हणून रे सफल दाल्ल्याशिवाय आम्ही मागशेच्या ना हनुमंताले त्या मनोभाव आसिले हनुमंतू थंचाना समुद्र उल्लंघन कोरका म्हणून घेऊन संकल्प केला हनुमंताना मेरू पर्वत दुखून महेंद्र पर्वत पर्यंत थंय समुद्र आला महेंद्र पर्वत असं समग्र भूशोधन केला मेरू पर्वत दुखून महेंद्र पर्वत खई मेळणी आता सीता थंय असं म्हणून कळलंय हनुमंतू पर्वता म्हणके बृहदाकार शरीर धारण करता बृहदाकार शरीर धारण करून घेऊन महेंद्र पर्वतावैरी तागेल पाय दवरून घेऊन पादाघात करता पादाघात किती म्हणा रे आत पळया रनिंग रेस करत म्हणताना तुम्ही पोळो नाश्या पुरं एक वत्त म्हणताना मोमेंटम दायक हे मोमेंटम घेऊची कतीरा ताण कसन केलंय हे महेंद्र पर्वतावैर पादाघात केलाय पाय घट्टी वत्तील काही आणि समुद्र उल्लंघन करू का म्हणून उठलो महेंद्र पर्वताचे अवस्था पाप कसन दावना शेना आता पळया आमगेल मात्या वेर कोणे पाय दवरले आमगेल अवस्था कसन दायना तशी महेंद्र पर्वताक पाप हनुमंताल पादाघाताना इतलं दुःख झाली की म्हणून म्हणा रे इतलं कष्ट झाली की म्हणून म्हणा रे भोज कवी तागेल चंपू रामायणांत वर्णन करता एक सामान्य मनुष्याक कितलं कष्ट दाव का पादाघात केलेलं त्यातना तशी त्याची दुरवस्था दुस्थिती महेंद्र पर्वता आईले म्हणून एक सान गद्यांत वर्णन करताच तदानीम उदन्वदुल्लंघन दृढतर निहित चरण निष्पीडनं सोढुमक्षमः क्षमाभृदेशः निःशेष निस्सरन् निर्जरौघतया निरन्तर निष्पतद् बाष्पवर्ष इव इतस्ततः वितत जीमूत वृन्दतया पारिप्लवशथिलधम्मिल्ल इव सन्त्रस्यमान कुञ्जरयूथतया सञ्जातश्वयथुरिव साध्वसधावमान हरिणगण चरण खरतर खुरकोटिपाटनोद्भूत धातु धूली पालिपाटलित विकटकटकतया क्षरित शोणित इव तत्क्षण प्रबुद्ध कंठीरव मुखरित कंदरतया कृताकृंद इव परिसरगह्वरनिबिरी सनिसृत सरीसृपतया निर्गलितांत्रमाल इव घूर्णमान तरुविटप कोटिताडित जलदवृंद स्यन्दित सीकर निकरकोर किताकारतया समुपजात स्वेद इव स्फटिक तटोपल पतन दलित कीचक सुशिर सम्मूर्च्छत् पवन फूत्कार परिपूरतया गगनतया परिपूरित गगनतया प्रवर्धमानोर्ध्वश्वास इव वचसाम अविषयं दौस्थ्यम भजत हे सान अत्यंत अनवद्य आस्वाद्य गद्याना महेंद्र पर्वता कितलं कष्ट झालं म्हणून वर्णन केलं पळया
कसन जालें महेंद्र पर्वताक हनुमंतान पादाघात केल तक्षणाची इतस्ततः वितत जीमूत वृंदतया पारिप्लव शिथिल धम्मिल्ल इव लांब पर्वत त्या पर्वता सुतू मॉड आणि पुरा आशिल्ले मॉड सानकी ड्रिझलिंग जाता आशिल्लें काही पळया हे कशी दिसता आशिल्ली की म्हणा दृश्य हनुमंताल पादाघात सहन करून घेवचे दायनाशी हो महेंद्र पर्वत रडतच की म्हणून दिसता आशिल्लें काही पळया इतस्ततः वितत जीमूत वृंदतया पारिप्लव शिथिल धम्मिल्ल इव संत्रस्यमान कुंजरयूथतया संजातश्वयथुरिव तितले नाही हनुमंताल पादाघाताना हे मोड पूरा छिद्र छिद्र विछिद्र जालेले पूरा दिक्कापाल जावन हांगा थंय मोड पूरा छिद्र जालेले हनुमंताल पादाघात सहन करून घेवचे दायनाशी हे महेंद्र पर्वत आले केस पूरा केद्रून गेला की कसं नाही म्हणून दिसत असेल काही पळया कवी वर्णन कशी पळया संत्रस्यमान कुंजरयूथतया संजातश्वयथुरिव तिथलं मात्र नाही महेंद्र पर्वतावैर पादाघात केल तक्षण बृहदाकार पर्वत ते पर्वतांतू अनेक हस्ती आणि पुरा वास करून आशिल्ले काही पळया पादाघात केल तक्षण हस्ती पुरा धावन आयल्या भायर होडोड्ड हस्त्यो बृहदाकार हस्त्यो धावन आयल्या कशी दिसत आशिल्ली म्हळ्यार आमगेले शरीरा होडोड्ड बोक्क जाल्या कशी जाता तशी हनुमंताला पादाघात सहन करून घेवचे जायना अशी हे महेंद्र पर्वता अंगा बोक्क जाल्ला की कसं नाही म्हणून दिसत आशिल्लें काही पळया संत्रस्यमान कुंजरयूथतया संजातश्वयथुरिव साध्वसधावमान हरिणगण चरण खरतुर खुर कोटि पाटनोद्भूत धातु धूली पाली पाटलित विकट कटकतया क्षरित शोणित इव तिथलं मात्र नाही पादाघात जाल तक्षण थंय आशिल्लें पुरा जिंके चित्तळ कसन आसा डियर पुरा धावन गेले काही एक दिका धावन गेले धावल ते तांकां कशन जालें म्हळ्यार ताजे हरिणगण चरण खरतर खुर कोटी ताजे पांय इतले खुरतर इतले शार्प की म्हळ्यार ते भूंयन तूं त्या पर्वता वयर धावन वता म्हणटना त्या पर्वताचे माती पुरा वयर उपच्या लागली काय तांबडी माती त्या कशी दिसत आशिल्ली की म्हळ्यार हनुमंताल पादाघात सहन करून घेवचे दायनाशी रक्तस्राव जातस की कसन हे महेंद्र पर्वताक म्हणून दिसले काही पळया हरिणगण खरतर खुर कोटि पाटनोद्भूत धातु धूली पाल पाटलित कटकतया क्षरित शोणित इव तत्क्षण प्रबुद्ध कंठीरव मुखरित कंदरतया कृताक्रंद इव हनुमंताल पादाघात सहन करून घेवचे दायनाशी हे अरण्याचे राय कोण आसा सिंह पुरा भायर येवन तांणी गर्जन करचे आरंभ केले काही गर्जन करत म्हणटना कशी दिसत आशिल्ली की म्हळ्यार महेंद्र पर्वताक हे सहन करून घेवचे दायनाशी पादाघात तो बॉब घालतस की कसं नाही म्हणून तशी दिसत आशिल्ली काही पळया स्फटिक तटोपल पतन दलित कीचक सुशिर सम्मूर्छत पवन फूत्कार परिपूरतया गगनतया प्रवर्धमानोर्ध्वश्वास इव पळया वेणुदंड आसा त्या दंड छिद्र आसता तांतू पुरा थंय मस्त वाड्डील काही त्या पर्वतांत हनुमंताल पादाघातान इतलं वारे वायू संचार जावचे आरंभ जाल्ली की म्हळ्यार त्या वेणुदंडा भितर आशिल्ल्या छिद्रा भितर जाल्यार वायू संचार करत आशिल्ले काही संचार करता म्हणटना ताजे ध्वनी कशी येत आशिल्ली काही म्हळ्यार म्हणून येत आशिल्ली काही पळय हे कशी दिसत आशिल्ली की म्हळ्यार कवी वर्णन करता हनुमंताल पादाघात सहन करून घेवचे दायनाशी ऊर्ध्वश्वास आयली की कसन हे महेंद्र पर्वताक म्हणून दिसत आशिल्ली काही पळया असल अद्भुत दावन कवी वर्णन करता एक पर्वताक कसन कष्ट दावन आसचे पुरो म्हण तो एक कल्पना करून घेवन वर्णन करता अशी हनुमंताना ते पादाघात करून घेवन थंयच्यान उडलो हनुमंतो उडले नंतर समुद्र उल्लंघन करता म्हणटना ताका गोतस कितले विघ्न आयल्या रे हांव ते विघ्न फेस करून कितले हर्डल्स आयल्या रेची हांव ते फेस करून घेवन कार्य साधन करून येता म्हणलें कॉन्फिडन्स ताका आशिल्लें उडले तक्षण प्रथम दावन आयलो मैनाक पर्वतो हनुमंताक विघ्न कोरका म्हणून येनी ताण आयिल्ले उद्देश विंगड हाजे पयलीं कसन जाल्लें मैनाक पर्वत समुद्रा भितरी आशिल्लो थंय वास करची परिस्थिती ताका कसले आयल्या म्हळ्यार फुडें पर्वतांकनी पुरा पक्क आशिल्लें खंय पळया उपता आशिल्लें पर्वतांनी पुरा आमकां पक्क आसा म्हळ्यार मदान उन्मत्त जावन खंय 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 उपचे पर्वतान पुरा खंय वचून घेवन घरा भायर वचून बसचे हो दोड्ड घरा वयरी पुरा वचून बैसून पुरा घर ध्वंस जाता आशिल्लें लोकान पुरा कसन केलें आमकां त्रास जाता हे पर्वता निमित्तान म्हणून इंद्राक वचून दूर दिलें इंद्रान कसन केलें म्हळ्यार तागेले वज्रायुधान पुरा पर्वताचे पाक कातरत आयलो हांकां मद आसा
उन्माद प्रदर्शन करतं साछांनी म्हणून पक्क कातरतं आयलो. महेंद्र हाण कसन केल्या मैनाक पर्वताना तो वचून वायुदेवा शरण जालो. वायुदेवा शरण जावन म्हाका रक्षण करी पुरा इंद्रू तागेले वज्रायुधान पक्क कातोर घालतस म्हाका रक्षण कर तूं म्हणून वायुदेवाक निवेदन केलेलं तेदन वायुदेवा शरण जालेले तेदन वायुदेव कसं करता म्हळ्यार त्या मैनाक पर्वताक काण हे समुद्रा भितर घालता. तूं हांगा बैस हांगा इंद्रियाना पळया त्या कालान तूं वायुदेवान सहाय केलेले मैनाक पर्वताक. आत्ता मैनाक पर्वताक दिसले ह्याची वायुवंश संभूत वायुपुत्रू हनुमंतु रामसेवे खातीर आत्ता वत्तस समुद्र उल्लंघन कोरून हाव तांगेल म्हालगडान वायुदेवान मिगेल सहाय केलेले. आत्ता हाव हनुमंतान समुद्र उल्लंघन करता म्हणतना कसने तरी सहाय केल्या रे वायुदेवाके कृतज्ञता समर्पण केलेलं म्हणके दत्ता म्हणून मैनाक उड्डून आयलो वयच्यात पक्का सील ताका उब्बून आयल तक्षण हनुमंताना प्रथम जावन कसन लेखले म्हळ्यार हो म्हाका विघ्न उत्पन्न करचे आयला म्हणून लेखले. मैनाक पर्वत म्हणता पळय वायुदेवान निमित्तान हांव अनुग्रहीत जाला तागेले अनुग्रहान आयच्या दिवसा हांव वांतला ताकाची तूं समुद्र उल्लंघन करून रामसेवे खातीर वतस म्हणून म्हाका कळ्ळें. तुगेले सहाय्याक हांव आयलो. पळय मिगेल पर्वत बृहदाकार विस्तार पर्वत है कितलं जाऊ का फल तुका असं ते फल पुरा खाऊन घेऊन तू वस तुका आणि तिथलं मात्र नाही कितलं जाऊ का तिथलं खाऊन मिगेल हां तू विश्रांती घेऊन तदनंतर तू मुखार वस म्हणून म्हणतो मैनाक पर्वत. हनुमंताक खंय तरी श्रम आसवे श्रम निवारण करून घेवच्याक ताका श्रमू ना अश्रम आहात हनुमंतो ताका सुस्त जावचें म्हणना आयास जावचें म्हणना जाल्यार तो आलिंगन करता. पळय रामकार्य कोरू पर्यंत हांव कसने खायना म्हाका कसने नाका विश्रांती जाल्यार हांव घेना म्हणून म्हणटा. पळया आमी आयच्या दिवसाक कसने करचें आसल्यार देवकार्य देवपूजा इत्यादी जाले नंतर आमी कसने घेऊ का म्हणून आमगेल्यान संप्रदाय. देवपूजा आसो देवपूजा जाले नंतर आमी घेवचे आसो आज काल कसने म्हणून म्हळ्यार पान्नारी अन्न घाल्लेलें तेदना कृष्णार्पण जावचें की ना पयले आमी तें आमी अर्पण करून घेवन आसताचे आमगेल्या पोटाक. कोसंबरी येवन मीठ वाण आसताची लोणची वाण आसताची कोसंबरी वाडताची उपकरी वाडताची उपकरी वाडचे भितर कोसंबरी खाली करताची उपकरी वाण घेवन रांदय येवचे भितर उपकरी खाली करताची रांदय वाण घेवन शीत वाडचे भितर त्या जाल्यार टेस्ट पळोवन आसताची. हे पुरा येवन भटमामान तीर्थ दिवचे पयलेची पुरा एक एक पंत आमी टेस्ट पळोवन आसताची. कृतज्ञता समर्पण आम्ही अन्न दित तशें परमात्मान आमकां परमात्माला स्मरण करून घेवन आनी कसं ना कृष्णार्पण करचें म्हळ्यार आमी देवाला स्मरण करून देवा तूं दिलेलें अन्न हें तूं दिलेलें अन्नाक हांव तूं कृतज्ञता समर्पण करून जेवता इतलेंच. भोजन यज्ञ हें भोजन एक यज्ञ. आमी पळया आमी हनुमंतान आमकां हें शिकोवन दिला. देवा काम जाऊ पर्यंत हांव कसं नाही घेना रामाल कार्य साधन कर का हांवें आमकां तें दीक्षा येवं का. आमी टेम्प्ट जातात सहज जाल्यार तांतू आसचे निग्रह आसचे तांतू सान विशया दुखून आमी इंद्रिय निग्रह करतवच का. हनुमंतान म्हणलें तुगेले हे संतोष तूं अभिव्यक्त केले वायुदेवान तुका सहाय केला म्हणून तूं म्हाका कृतज्ञता समर्पण करचे दृश्टीर आयच्या दिवसा आयला जाल्यार म्हाका नाका म्हूण आलिंगन करून आश्लिष्य पर्वतवरम सददर्श आश्लिष्य पर्वतवरम त्या पर्वताक आलिंगन करून मुखार हनुमंत येता. मुखार आयल तक्षण थंय सुरसा ती प्रकट जाता. सुरसा कोण म्हळ्यार कश्यप अल्पत्नी बायल कद्रू म्हण तिगेलें नांव तिका दोन नांव सुरसा म्हणून म्हणटाच कद्रू म्हणटाच. नागमाता ती पुरा हे नागाचें संतान कसन आसा ताजे आवसुती कद्रू तीक एक वर आशिल्लें ब्रह्मानी कसन वर दिल्लेलें म्हळ्यार तूं कोणाक गिळका म्हूण इच्छे पावता तांणी तुगेल्या तोंडा आहार दावो म्हण. आत्ता कसन केलें देवतेन आनी पुरा हनुमंताल पराक्रम तागेलें शौर्य जगत्या कोळका म्हळेल्या दृश्टीन हनुमंता परीक्षा कोरकाश म्हळेल्या दृश्टीन पेटयलें सुरसेक. सुरसा आयली हनुमंता आड घालून राबली. पळय म्हाका वर आसा ब्रह्मवर आसा कसं नाही म्हळ्यार हांव कोणा इच्छे पावता तांणी म्हाका आहार जाताची. आत्तां तूं मिगेल तोंडा आहार जावका पोट्टा आहार जावका म्हण घेवन तिने सांगलें हनुमंताक. हनुमंतान ना म्हणी हनुमंतान कसं म्हणलें पळय म्हाका रामकार्य आसा तें रामकार्य साधन करून कडेर हांव येवन तुगेलें तोंडा पडता म्हण म्हळें हनुमंत.
हांव येवन तुगेलें तोंडा पडता आत्ता म्हाका सत्यम प्रतिशृणोमी ते हांव सत्य सांगता आमगेलें दिल्लेलें वचन वचनभ्रश्ट जायना हांव परिपालन करता आत्ता म्हाका सोड दी आत्ता म्हाका जाग करून दी आयकना हटा बसता सुरसा ना आत्ता आमगेलें पोट्टा आहार दावका तुवें म्हूण जायत म्हणलें हनुमंत तुगेली इच्छा हनुमंतान कसां केलें तीन तोंड आ केलें तोंड आ केलेलें तेदना हनुमंतान 10 योजन तिगेलें तोंड विस्तार केल्या रे हनुमंतान कसां केलें 20 योजन हनुमंत वाडलो 20 योजन हनुमंता गिळका म्हणून 30 योजन 3 तोंड आ केलें हनुमंत 40 योजन वाडलो अशी 50 60 100 योजन पर्यंत वाडली हनुमंत आनिके ताजिकिना अधिक वाडलो हनुमंतान कसन केलें तागेले अणिमादी अष्टसिद्धी पळया कशी आशिल्ली क्षणार्धान तितले योजन विस्तार जावन वाडडिलो हनुमंतू क्षणार्धान एक सान मुसा तितले एक रूप धारण करून घेवन राबता तिणें तोंड आ केला 100 योजन विस्तार केला हनुमंतान क्षणार्धान सान जालो हनुमंतू मूस सी जालो ते सान मुसाक गिळका म्हणून तोंड आ केलेले वपास धांगपूचे आयली हनुमंतान कसां केलें भितर वचून हनुमंतू तिणें तोंड धांगचे भितर हनुमंत वपास भायर आयलो अणिमा महिमा चैव गरिमा लघिमा तथा प्राप्तिः प्राकाम्यमीशित्वं वशित्वं चाष्टसिद्धयः अष्टसिद्धी प्राप्त करून घेतलेले हनुमंत अष्टसिद्धी ताका काशी मात्र नाही तागेले उपासना केल्लेल्यांक जाल्यार अष्टसिद्धी प्रदान करतलो तो तसलें सामर्थ्य हनुमंत आसा ताणें तिगेले वर कसो नाशिल्लें मिगेल तोंडा आहार दावका म्हणून तोंडा आहार जालो तो भितर वचून भायर आयलो जालें तिगेले वर कसो नासता ते ब्रह्माले वर मोल दिले हनुमंतान पळया हे अणिमा महिमा केदन दावका तेदन सूक्ष्म रूप धारण करता केदन दावका तेदन इच्छा मात्रान बृहदाकार शरीर धारण करता केदन दावका तेदन लाईट वेट भार आसना जड आसना तितले लाईट जाता काय हनुमंत केदन दावका तेदन क्षणार्धान इच्छा मात्रान जड जाता उकोळचे जायना ताका गरिमा लघिमा तथा अशी अष्टसिद्धी युक्त जाल्लेलो तसलो हनुमंतू तागेले हे लीला दाखोवन मुखारी लंके समीप येता लंका समीप येत म्हणटनाची थंय सिंहिका म्हणलेली एकली छायाग्राहिणी छाया म्हळ्यार आमगेले छाया कसो आसा शॅडो तिकेक वयर आशिल्ले तीन ते शॅडो आकर्षण करचे मुखांतर कोण थंय येता तांगेले छाया आकर्षण करचे मुखांतर तांकां गिळण घालता आशिल्ले काही पळयात ते एक वयर आशिल्ली तिगेले सिंहिका हनुमंत आयलो हनुमंतान आयलो पळया ती कशी म्हळ्यार एक तराचे सिंहिका रावणान शत्रू राष्ट्र केन्नाय कसो करता म्हळ्यार लागीं राष्ट्रा वटून युद्ध जाल्लेले तेदान मिसायल्स सोडता ते मिसायल्स इंटरसेप्ट करचे खातीर आमगेले भारत देशांत तो आसा आयरन डोम हे ते पुरो आसा मिसायल्स इंटरसेप्ट करचे खातीर एक डिफेन्स सिस्टम आसता त्या शत्रू देशातून मिसायल्स येता म्हणटा थंयची भूंयक पडची की ना फुडें काय इंटरसेप्ट करून थंय मारून उडयता तसलो डिफेन्स सिस्टम आमगेले आसा आयच्या दिवसांत रावणान त्या कालाक पळया ते डिफेन्स सिस्टम दवरला आयरन डोम तागेले त्या कालान तो आशिल्ले रावणा लागीं हे आयरन डोम म्हळ्यार हेची सिंहिका आनी पुराय हेची कामां आशिल्ले भायच्यान कोण अभेद्य अच्छेद्य लंका कसले काय म्हळ्यार हे सिंहिका इत्यादी राक्षसांक थंय दवरलेले ताणें डिफेन्स सिस्टम तांणी खंयचेय मिसायल आयल्यार रिची लंके येवन पावच की ना फुडेकच थंय इंटरसेप्ट करका म्हणून दवरलेले ताणें अशी ही इंटरसेप्ट करका म्हणून आयली जाल्यार हनुमंतू तो रामान सोडलेली मिसायल तो रामान सोडलेली मिसायल कशी म्हणून इंटरसेप्ट करचें साध्य ना मेळय ना ते रेडाराक मेळना ते येता येवची मात्र न्हय येवन समग्र लंका दहन करून वता तसले मिसायल हनुमंतू तो आयलो ताका इंटरसेप्ट करचें पळयलें हिणें जाल्यार जालना आकर्षण केलें हनुमंत कसं करता आकर्षित जाल्लो तागेले शरिरा मुखांतर तो तिगेले उदरा भितर वचून हनुमंतान कसं केलें म्हणजे तिगेले उदर भेदन करून नरसिंहान कशी हिरण्यकशिपूक संहार केले तशी नरसिंहजी दिसता आशिल्ली काय हनुमंत ही संहार केले नंतर तशी सिंहिका संहार केले सिंहिका संहार करून जाले नंतर लंके येवन पावलो येवन पावन थंय लंबे सलंब शिखरे निपपात लंकां प्राकार रूपक गिरावथ संचुकोच लंब शिखर म्हणून त्रिकूट पर्वत तांते एक लंब शिखर म्हणून लांब असेल काही त्या शिखर ताका लंब शिखर म्हणून ताका नाव त्या लंब शिखरा वयर हनुमंत बसलो भूत्वा बिडाल समितो निशितां पुरींच प्राप्स्यन्द दर्श निज रूपवतीं सलंकां अत्यंत अद्भुत लंका पळयत तो बृहदाकार आशिल्ले हनुमंताले शरीर भूत्वा बिडाल समितः सान माजरा रूप सदृश रूप धारण करता तो कोरून घेवन थंय राबून
त्या अद्भुत लंका आकर्षक लंका पळेतस दोन दोळ पावना काही अपि स्वर्णमयी लंका तसं लंका ती त्या लंका पळेत म्हणताना त्या कालाक लंका रक्षण करच्याक रावणाने एकल्याक नियोजन केलेलं एकलेक लंकिणी म्हणून ती आयली प्रकट झाली तीन म्हणली काही कोण तू खंय वता असा पळय मी कार्य आड येऊ नका म्हाका कसं की कार्य आसा तीन म्हणले काही हाव लंका रक्षण करचे तसं लंकिणी मिगेल अनुमती नाशी कोणे हंग घुसच्या साध्य ना मिगेल अनुमती दाव का थाव तुक वच्चे सोना हनुमंतान कसं केलंय तू वच्च असल्या रे मिगेल तू युद्ध करून वच का म्हणून म्हणेल ती हनुमंतानानी कसं नाही करणी मस्त युद्धानी बैसनी तो एक मुष्टीन प्रहार केलाय तिका मुष्टीन प्रहार केलेलेच पळया तिक बुद्धी आयलाय तिक कसं जालें म्हणल्यार रे उडगास नाशिल्लें विस्मृती जाल्याली ब्रह्मान सांगील काही केदना तुक एक कपिल मुखांतर पराजय जाता तेदना लंकेक आपत्त आयले म्हणून आलोचना करी म्हणून आत्ता त्या स्मरण जाली हिका हनुमंतान मुष्टीन प्रहार केले तक्षण स्मरण जालें ओ कपीन हांव पराजित जाली कपी मुखेन आत्ता लंकेक आपत्त आयले म्हणून तिका कळलें आणि ती हनुमंताक अनुमती दिता हनुमंतो सान त्या मार्जार सदृश रूप धारण करून घेऊन भितर आयलो समग्र लंका शोधन करतस शोधनेंत प्रवृत्त जाला सीता खई पळोवचें मेळना मध्य हनुमंता कसं जाता एक क्षण पळया मन विचलित जाता काही हनुमंताक विचलित जावचें कारण कसं नाही म्हणल्यार एक हनुमंतानं आलोचना केलेलं कसं नाही म्हणल्यार सूर्यास्त जाल नंतर हे राक्षस आणि पूरा असुर रावणाला अनुचर पूरा मद्यपान कोरनु अस्तव्यस्त जावन निद्वन आसताचे ह्या समयाचेर हांव शोधन करचें अत्यंत उत्तम समंजस म्हणून तो रात्री गेलो जाल्यार ताकाच कसं जालें क्षणार्ध काल तो विचलित जालो थंय थंय वत्त म्हणतना वयच्यान उब्बून वत्त म्हणतना थंय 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 राक्षसी स्त्री आनी पुरा मदिरापान मत्त जावन अस्तव्यस्त जावन केलो लोक विवस्त्र जावन न्हिदले केलो जन अर्धवस्त्र धारण करून न्हिदले हे पूरा दृश्य पळोवन क्षणकाल तागेलें मन विचलित जालें जाल्यार पळया अनेक क्षणार्धान विचलित जालेलें मन वापस निग्रह करता हनुमंत एक क्षणाक तागेलें मन पुरा थंय गेलें जाल्यार तें मन कशें वापस निग्रह करून घेता म्हणून म्हळ्यार आश्चर्य कर तो सांगता हनुमंताल वचन हे नहि मे मनसः किंचित वैकृत्यमुपपद्यते मिगेल मनाक एक चूरू किंचित वरकेन लेश मात्र वरकेन विकृती याना मिगेल मन विकार दायना म्हणून म्हणता हनुमंत आमगेल मन कितले विकार जाता प्रापंचिक वस्तू पळयलेले तेन्ना आमकां आकर्षित जाताच्यान भौतिक वस्तू आकर्षण करचे वस्तू ते आमी सहज जावन आकर्षित जाताचे जाल्यार आकर्षित जाल्लेलें आमगेलें मन आमकां वापस तांडून घेवचें सामर्थ्य आसना आमगेलें मन विकृत जाल्लेलें तशीय आसता जाल्यार हनुमंता तें सामर्थ्य आशिल्लें तागेलें मन क्षणार्ध काल आकर्षित जालें तें मन वापस तांडून घेतलें ताणें आमगेलें मन कशें आसका म्हळ्यार हनुमंताल म्हणके आसका आमगेले विद्या गुरुस्वाम्यान एक दृश्टांत दिवचें आशिल्लें मन कशी करून घेवका आमी म्हणून मन लोणी म्हणके करून घेवकाय नवनीता म्हणके आसका खंय आमगेलें मन कशी जावचें ना म्हूण म्हळ्यार नवनीता म्हणके आसल्यार कसन जाता उदका म्हणके आसचें ना नवनीता म्हणके आसका उद्दा पळया आतां दुद्दान तूं उद्दा घाल्ली म्हणून जाल्यार उद्दा दुद्दा वटू एक जावन वता विंगड करचें जायना दूद उद्दा विंगड करचें जायना एक पंत घाल नंतर दुद्दा दुखून उद्दा विंगड करका म्हणून जाल्यार एक आसा प्राणी जगत्यांत आशिल्ले आतां ना ते हंस पक्षी ते हंस पक्षी मात्र पळया दुद्दांत आशिल्ले उद्दा विंगड करत आशिल्ले ते आतां आज जाल्यार हंसक्षीर न्याय म्हणटाचे आमी संस्कृतांत हंस पक्षीक तें सामर्थ्य आसा उद्दा मात्र विंगड करून दूद मात्र स्विकार करता खंय पळया ते हंस पक्षी आतां ना लुप्त जावन गेला ते ताजे स्पिशीजान आतां त्याची हांनी जर्मन एअरलायन्साक लुफ्तांसा म्हणून दवरले लुप्त हंसाची लुफ्तांसा म्हणून केली तांणी हंस पक्षी लुप्त जालेले लुफ्तांसा केले त्या पक्षी आतां ना असो जाल्यार दुद्दांत उद्दा आमी घाल्ल्यार उद्दा विंगड करचें जायना दुद्दा दुखून आमगेलें मन आतां कशी जालां म्हळ्यार भौतीक वस्तू दिकान आकर्शीत जाल्यार आमगेलें मन त्या भौतीक जगत्यांत मुळगल्यार उदका म्हणके जाला वापस ते विंगड करचें जायना वापस भायर आमकां काडचें जाता ना तें आमी केदना लोणी म्हणके करताची
लोणी म्हणके केल्लेले तेदान पडया लोणी मुद्द करून दवर न्हू उदका भितर दवरा तुम्ही केदन दलरी काडी येत ते लोणी केदन दलर वापस दवर येत केदन दलरी काडी येत आमगेल मन आम्ही लोणी म्हणके नवनीता म्हणके कोरका काही पळया भौतिक जगत्यांत आम्ही आसताची अनिवार्य आमकां आसता भौतिक आकर्षणां आसता आमगेल मन त्या दिकान वता गेल्ल्यार बी आम्ही ते आकर्षित करून घेवचे वापस आम्ही तांडून घेवचे सामर्थ्य आमकां आसता काय त्या आम्ही सामर्थ्य वाडोवन घेवका कृष्ण सांगता यदा संहरते छायं कूर्मोंगानीव सर्वशः कूर्म टॉर्टॉइस आसा टॉर्टॉइस केदन धांवका तेदन ते पांय भायर घालता केदन धांवका ते भितर तांडून घेता टॉर्टॉइस आम्ही कासोव आम्ही जाल्यार तशीच आमगेल मन केदन तेदन वता ताजी फ्लो ताजे स्वभाव तशी मनाचे जाल्यार भायर गेलेले तशी आमी ते वापस टॉर्टॉइसा म्हणके तांडून घेवचे सामर्थ्य आमी वाडोवंक घेवका काय ते सामर्थ्य हनुमंता आसा त्या हनुमंता स्मरण उपासना आमी केल्यार ते आमकां सामर्थ्य आमकां येता पळय हनुमंत प्रत्येक क्षणाक तागेले गुण प्रकट करता वता असले हनुमंताले महिमा मुखारी हनुमंतू पुरा कडेन सोदिल्यारी मेळना ताका मध्य एक कडेन रावणाल अंतःपुरांतू एक स्त्रीक पळोवन हिची सीता म्हणलेली भ्रम उत्पन्न जावन उडत काय हनुमंत कुशीरी उडत काय आस्फोटयामास चुचुंब पुच्छम ननंदाची क्रीड जगौ जगाम आस्फोट जाले काय तागेला आनंद एक पंता आनंद आस्फोट जाल्लेला का विस्फोट जाल्लेला का मांक आम्ही आनंद कशी अभिव्यक्त करताची आमगेले मनुष्याला एक रीती आसा आनंद अभिव्यक्त करच्याक मांकडान आनंद अभिव्यक्त करची रीती विंगड बाल्लाक उम दिल्ली काय ताणें तागेले बाल्लाक आस्फोटयामास चुचुंब पुच्छम तितलो खुशी जालो हनुमंताक सीता मेळ्ळी म्हाका म्हण घेवन जाल्यार क्षण आलोचन करता पळया तागेले चातुर्य पळया रावणाल अंतःपुरांतू सीता अशें साध्य ना म्हाका भ्रम आयला खंय की ही मंडोदरी आसका सीता न ही म्हणून निश्चय करून घेता मुखारी पुरा लंका शोधन करून जालें अशोकवन एक सोडला थंय वचून पळया म्हणून अशोकवन प्रवेश करता कशें आशिल्लें तें अशोकवन रावणान अशी वाडयलेलें की अशोकवन म्हळ्यार नाना वृक्षान सुशोभित अशोकवन तें अस्सल रूकू ना म्हण ना तें अशोकवनांत ततस्तस्यां नागपुन्नाग ताल हिंताल तमाल कृतमाल सरल बकुल वंजुल तिलकामलक कुटज लिकुच कतक कतक कक्कोलांकोल लिव लवंग विकंक केतकी कदंबोदुंबर कपित्ताश्वत्थ कुरबक मरुबक माकंद कुंद तिंदुक चंदन स्यंदन चंपक चांपेय पनस वेतस पलाश पाटला रसालु प्रियालु प्रायैः अनेकैः अनोकः निवहैः परिभ्रमन्नभ्रंकष विकट विडप निबिडित गगन प्रपंचां कांचन कांचनमयीं शिंशपामारुरोह पुरावृक्षस्तै ततस्तस्यां नाग ताल हिंताल तमाल कृतमाल सरल वृक्ष बकुल वृक्ष अश्वत्थ वृक्ष चंपक वृक्ष चांपेय वृक्ष कस्संदाय पुरा वृक्षते आस तांतू एक शिंशपा वृक्ष पुरा वाडलेला ताण नाना वृक्ष सुशोभित अशोकवनांतू हे शिंशपा वृक्षा वैर येवन बसले काय तो थंय त्या शिंशपा वृक्षा मुणांतू कृषकाय जावन मलिन वस्त्र धारण केलेले तसले सीता माताक पळयता हनुमंतो पळोवंक घेवन थंय तत्क्षण वचून उरले ना तो पळया एक दूत ताका आस्का जाल्लेले चातुर्य कसं नाही म्हणून दाखयत तो वयर वचून बसता शिंशपा वृक्षा वैर त्या कालाक कसन प्रसंग जाता म्हळ्यार रावण येता थंय रावणाला आगमन जाता रावणान आयले तक्षण रावण येन केनापि प्रकारेण सीतेक वलसून घेवका म्हणून कित्याक म्हळ्यार ताका बलात्कार करचें साध्य ना कित्याक म्हळ्यार शापस नालकू शाप रंभे अत्याचार केलेले तेदन शाप प्राप्त जाल्लेले मुखार आनी तरी बलात्कार केल्यार तुगेले मात छिद्र जाता म्हणून पुरा स्त्री रत्न हाण दवरून घेत आशिल्लो तांकां नाना तराचे प्रलोभन दवरून तांगेले मुखांतर तांकां वशीकरण करून घेत आशिल्लो सीतेक वश करून घेवचे विवश करचे प्रयत्न करता जातना रावणाक तितले एक पत्नी महापतिव्रता स्त्री सीता तस्सल सीतेक येऊन वलसून घेवका म्हणून नाना तराचे प्रयत्न करता प्रलोभन दवरता सीता म्हणता रावणाक पळोवंक घेवन रावणाले उल्लेत म्हणटनाची तृणमंतरतः कृत्वा प्रत्युवाच शुचिस्मिता एक तण त्या मध्य दवरून उल्लेत काही रावण म्हणता पळय तू रामाल खातीर राखून बसल्या या ना तो राम अच्छेद्य अभेद्य लंका है कोण जाल्यार भितर येवचें साध्य ना ताज्यान साध्य आसवे सियाना तो ताका तू पळय मिगेले अपार संपत्त आसा लंकाधिपती हावा पुरा लोकांक अधीन करून घेतला हावा तू मिगेल राणी दा
मंडोदरी हांव सेकंड पोझिशन दिता तुक फर्स्ट पोझिशन दिता तुका अपार गौरव सन्मान मिळता लंकेन तू यो म्हणता सीता तृणमंतरतः कृत्वा तुगेल्या ह्या संपत्त पूरा म्हाका तृण समान म्हण दाखयत असती तिका विश्वास असा राम येता येऊन म्हाका आपोवन व्हरता परपुरुषाले उल्लेतना तण दवर घेऊन उल्ल्याचे मध्य त्या एक मध्यवर्ती साक्षात जाऊन डायरेक्ट जाऊन उरले ना एक अनेक तुगेले संपत म्हाका तृण समान म्हाका नाका तुगेले संपत म्हाका रामूची संपत रावण मस्त प्रयत्न करून घेऊन थंय आशिल्ले इतलं थंय म्हळ्यार रावण वाल्मिकी रामायणांत या ना म्हालगड्यान एक म्हणचे आशिल्लें रामाल महिम सांगचे खातीर रावणान कसां केलें काय म्हळ्यार पांय धरचे गेले काय तो सीतेले पांय पुणी धरता म्हणून घेवन तूं यो तागेले मंत्री आनी पुरो आपोवन म्हणली काय रावणाक राजन तूं लंकाधिपती वचून वचून त्या सीतेल पांय पडलो आमकां तें सम दिसनी तूं तशें करचें नाका आमी तुका एक उपाय दिताची त्या उपाय अनुसरण करी सीता वलवता विवश जाता ती कसं उपाय म्हणून विचारलं काय रावणान तांणी म्हणले काय पळय तूं रामाल वेश धारण करून वच रामाल वेश केदन धारण करून वता रामू आयलो म्हणून ती येत तुगे लागी म्हणून म्हणले काय हे उत्तम उपाय म्हणले काय रावणान म्हणले काय मूर्ख तुम्ही हांव प्रथम ते उपाय केलेले ते रामाल वेश हांव केदन धारण केले तेदन म्हाका सीता परस्त्रीशी दिसली मिगेल भितर आशिल्ली कामभावना नष्ट जावन गेले म्हणून म्हणतो ताका हांव रामाल वेश धारण करनी म्हणून म्हणतो आलोचन करा एक राक्षसाक रामाल वेश धारण केलेले मात्रान तागेले कामभावना नष्ट जावका तागेले भितर कसं की एक गुण जागृत जावका सद्गुण म्हळ्यार आम्ही तरी निरंतर रामाल गुणचिंतन केल्यार आमगेले जिवनांत कसल परिवर्तन याना आलोचन करा अशी रावणान प्रयत्न करून तो राक्षसांक थंय राक्षसी स्त्री आशिल्ले पळोवंक घेवचे सीतेक तो तांकां जबाबदार दिवन वता तुमी वलसी या फाल्यां सकाळी भितरी ना म्हणटला हांव सीतेक मिगेल फलाहार करता म्हणटा फलाहार रुपारी तिका घेवन सोडता म्हणलें काय भय भीत जाल्ली हांणी पुरा राक्षसी स्त्री सीतेक वलसूर का म्हण नाना प्रयत्न करता साची जाल्यार सीता वलवतना त्रिजटा म्हणलेले क्लासिली ती पुरा राक्षसी स्त्री आनी पुरा नेतृत्व करतली तिक स्वप्न पडले पळया तिक स्वप्न कसं नाही म्हणारी तिगेल स्वप्नांत अनेक हंसपक्षी शिबिका घेऊन येत साच काय राम सीता लक्ष्मण समेत जावन तांणी पुष्पक विमानारी रावणाल पुष्पक विमानारी श्वेतवस्त्र धारण करून येत साच काय रावणाल पुष्पक कुबेर आलते पुष्पक विमान ताण अपहरण करून दवरून घेतलेले आता राम सीता लक्ष्मण समेत जावन हे पुष्पक विमानारी येत साच काय ह्या इतलं मात्र स्वप्न पण येते का ताजे वटू अनेक स्वप्न कसं नाही पडले म्हळ्यार रावण एक रड्ड्या वैरी बैसून वतच काय रावणान त्या प्राणी वैर बैसून वत म्हणतना त्या जड जाले की कितकी रावण त्या रड्ड्यान कसं केलें म्हळ्यार रावणाक पाडेल काय तोग पाडेल काय हाजी किना फूड कसं जालें म्हळ्यार हो रावण पुष्पक विमानांक अनेक स्त्रियांक घेऊन वत म्हणतना त्या स्त्रियान आनी पुरा लात मारली काय रावणाक हे स्वप्न पडलें तिका रावण वयच्यान तोग पडता कडेर एक रड्डो ताज वयर वत आसा ताज वयर वत म्हणतना रावणाक ते प्राणी तोग घालता क्षण रावण खंय पडता म्हळ्यार शेणा वयर पडता काय हे इतलं पुरा स्वप्न पडलें जागृत जाली स्वप्नाचें सूचन कसं नाही म्हणून म्हळ्यार मुखार आनी लंकेक आपत्ता आयलें जालें आनी कोणाच्या वांचोचें जायना रावणाक आनी लंकेक ती म्हणटा सीतेक आपुडच्या वचणुकाची कित्याक म्हळ्यार लंकेक आपत्ता आयला सीतेक संपत्त आयला आतां तिका आपुडच्या वचणुकाची म्हणून म्हणटाची पुरा लोक प्रयत्न केल्यार बरकेन सीता वल्वन अशी निद्रा परवश जावन थंय न्हिदताच पुरा लोक हे कಡೆ हनुमंत ह्याची उचित समय सीतेले उल्लोचेक म्हणून घेवन तो रामाल गुणकीर्तन करता म्हणतना सीतेक मिगेल नाथाल कीर्तन कोण करता असं म्हणून आश्चर्य जाता हांगा लंकांत रावणाल हे लंकेंतू हे परिधींतू रामाल गुणगान खंय हांगा पडलेले हनुमंत येद्रा प्रकट जाला क्षणार्ध ती भित्ता मिगेल नाथ रघुनाथाल कीर्तन पळय सीतेन नाथा म्हूण आपोवचें आशिल्लें काय रामाक आमी प्रसिद्ध श्लोक म्हणटाच प्रसंग आयले सांगता रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः हे केवल एक श्लोक नाही ह्या श्लोकांत रामाला अनेक नावं येता रामा कशी आपोयत आशिल्ले कोण कोण रामा कसं आपेत आशिल्ले म्हूण आमकां खंत कळटा रामाय दशरथान रामा म्हूण आपोवचें काय प्रितीन
रामभद्राय कौसल्यन रामभद्रा म्हणची काही रामाक रामभद्रा म्हणची रामचंद्राय वेधसे कैकेयीन रामचंद्रा म्हण अपोच काही पळय कैकेयीन अपोच रामचंद्राम वेधसे वेधसे म्हणजे वेधा ज्ञानी ज्ञानी लोक कोण असाचे रामाल उपासन कोण करताची त्यांनी पूरा वेधसे रघुनाथाय कुलपुरोहित कोण वसिष्ठ असाचे त्यांनी रघुनाथा म्हणची काही किती म्हणा कुलपुरोहित त्यांनी रघुवंशाक पुरोहित त्यांनी रघुनाथा म्हण अपोच काही रामाक रघुनाथाय नाथाय नाथा म्हण अपोच प्रीतीन सीतेन काही पळया सीताया पतये नमः सीतापते म्हण अपोच पुरा अयोध्यावासीना सीतापते म्हण अपोच काही सीतेले स्मरण दाव का रामाले स्मरण दाव का अशी हिक मिगेल नाथो नाथाल स्मरण हंग कोण केलं आपल्याला हंग मांकड भिल्ली ती कसल्या भिल्ली म्हणा रे रावण खई तरी है वानर वेश धारण करून मग ओलसूच्या वापास आईला की कितकी म्हणून भिल्ली दल हनुमंत म्हणता हा बा वेश धारण करून आईल नाही दासोहम कौसलेंद्रस्य रामस्य क्लिष्टकारिणः हा बा रामदूत हा बा हनुमंतु हा बा किष्किंदा राज्याधिपती सुग्रीवाल मंत्री दावून सहाय्यक दावून आत्तासा रामान संदेश तुक पावेला देऊ का म्हणून घेऊन पळ्या है रामांगुलीयक म्हणून त्या रामांगुलीयक दिता आणि आश्वासन दिता राम संदेश पावेत तो राम हंग येता सैन्य समेत येऊन रावणा संहार करून तुका आपण भरता चिंती कोरू का म्हणून सीतेक सांगता आणि त्या अंगुलीयक देऊन सीता तिगेला असेल चूडामणी काण घेऊन राम आदिता है राम हनुमंत आदिता है रामा पावई कळता आणि ती काकासुराल वृत्तांत सांगता की तमळा रे कोळकानव रामा कोळकानव हनुमंतू सीतेक वचून मेळ आईला म्हणून कोळका ना म्हणले हनुमंतान कोणाकी वचून देऊन येऊ आईला रे कोळची कतिर पळया त्या कालान तू डिप्लोमसी कशी म्हणून म्हणला रे तीन काकासुराल वृत्तांत सांगल्या सीतेनं रामा कोळका म्हणून हनुमंत येऊन मक्का मेळला म्हणून कोळका म्हणून की तर मला काकासुराल वृत्तांत झालेले एकांतांत राम आणि सीतेन असताना मात्र झालेल्या ह्या घटना दोघ लोक मात्र होतस ताका तीन आते हनुमंता सांगल्या रे रामाक निश्चय दत्ता की काकासुराल वृत्तांत आमक दोघ लोक मात्र होत असिले हनुमंतान सीतेक वचून अंगुली एक देऊन आईला म्हणून कळता सीतेक विश्वास हाडोन हनुमंताना आणि बाई सरत म्हणताना सीतेने एक प्रश्न विचारले काही हनुमंता तू तुगेल अपार बलस कसं नाही संशय ना 100 योजन विस्तार सागर तू उल्लंघन करून आयलो तर तुगेल वानर सैन्य कसं नसं मांकड ह्या कशी येताची म्हणून प्रश्न वानर सैन्य समेत येऊन रावणा संहार करता म्हणून म्हणतोस तू वानर सैन्य कशी येता मांकड कशी उभून येतात सामर्थ्य नानवतां का हनुमंत पळया कशी तिक धैर्य दिता म्हणून म्हणा रे हनुमंत सांगता मद्विशिष्टाश्च तुल्याश्च संति तत्र वनौ कसः मत्तः प्रत्यवरः कश्चित् नास्ति सुग्रीव सन्निधौ कसल्या चिंती करतो तो सुग्रीवाल सैन्य अपार बलस इतलं बलिष्ठ बलाढ्य पराक्रमी असाच की म्हणून म्हणा रे पराक्रमाविषयाना बलाविषयाना आम्ही लिस्ट करता गेल्या रे कोण अत्यंत बलाढ्य कोण फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ म्हणून आम्ही लिस्ट करता गेल्या रे हाव हनुमंतो लास्टर येता म्हणून म्हणता आलोचन करा हनुमंताल तिथलं बलिष्ठ आणि सुग्रीवाल सैन्यांत कोणे ना दले हनुमंत म्हणता मत्त प्रत्यवरः कश्चित नास्ति सुग्रीव सन्निधौ सुग्रीवाल सैन्यांतो मिगेले की ना कमी बल असेल वानर ना म्हणत हनुमंत मिगेले की ना पुरा अधिक बलवान म्हणत तो हनुमंतो कितलं धैर्य दित पळया हनुमंत आणि तागेल विनय पळया विनम्रता पळया हे हनुमंताले महिमा तो आश्वासन दिता आणि सीतेक हनुमंत एक वचन म्हणत काही हा आता आपण व्हरता म्हणून म्हणत काही सीतेक आता आपण व्हरता समुद्र उल्लंघन करून आयला तू वापास मी गेल खांद्यावर बसकार उल्लंघन करचे कसं नाही खोड विषय नाही आपण व्हरता म्हणाल काय तेदना सीता म्हणता माया मृगेण तव मैथिली वंचितायाः शाखा मृगेण पुनरागतिरित्ययुक्तं तेषां कथापि वितता भुवने यदि स्यात् कारामनामधनुषः प्रथिता प्रशस्तिः हनुमंता तू म्हाका आतां आपोवन व्हेल्ले रे हांव रामाले वचून पावता वय जाल्यार फाल्यां पुराजन कसन उरले ताजे कोतस्वे तुका पळया ही सीता मायामृगेण तव मैथिली वंचितायाः ही मैथिली सीता मायामृगान वंचित जाली वंचित जावन हांगा येवन पावली लंकेक आत्ता कोणकी एक शाखामृगेण पुनरागती रित्येजो शाखामृग म्हळ्यार मांकड
मायामृगान वंचिततावन आयली आत्ता कोणकी शाखामृगान येवन आपोवन व्हेल्ले म्हणून पुराजन उल्लोंग घेताची अशी पुरा लोकांन उल्लोंग घेतल्यारी का नाम राम धनुष प्रथिता प्रशस्ती रामाल कोदंड धनुस्साक मौल्य खंय आयलाय ना रामानं येऊ का तो येऊन तागेल कोदंड धनुष्याचे प्रभाव कसं नाही म्हणून दाखवून रावणा संहार कोरनो आपण वर्तमा का म्हणून सांगता अशी हनुमंतू त्या चुडामणी घेऊन मुखारी मिगेल सामर्थ्य प्रकट करूया लंकेक एक रावणाला भेटी जाऊ का नव्हे रावणाला भेटी जाऊ का म्हणून जाल्यार रे तशी वचून भेटल्यार जायना आता मी होडोड मिनिस्टरचा भेटका म्हणून जाल्यार रे तशी जायना होडोड लोकां मेळटा भेटी तांणी दिताची सान लोकां भेटका म्हणून जाल्यार जायना ताका कसं करताच म्हळ्यार प्रतिभटन करताची कसं नाही एक प्रोटेस्ट म्हणून केल्ल्या रे तो मिनिस्टर की MLA की तांगे लगी येता आई येऊन हा तुमगेले प्रॉब्लेम्स कसन सांगा म्हणून म्हणता तशी हनुमंतान कसं केलं कसने तरी उत्पात केल्यार लंकेन तो रावणाक कळता तो म्हाका आपोसून घेता आपोसून घेतल्यार रावणाक कसं नाही संदेश पावो का ते पावोन येता म्हणून समग्र अशोकवन शिंशपा वृक्ष एक सोण पुरा अशोकवन ध्वंस केले रावणा सुद्दी पावले रावणान कसं केलं ताक कळली तक्षण खंचकी एक मांकड आयला अशोकवन ध्वंस करून घाली काही म्हणून कळले अथा शृणोद्दशाननः कपीन्द्रचेष्टितं परं दिदेश किंकरान बहून कपिर्निगृह्यतामिति अनेक किंकरांक पेटेल काही पळय रावणाले किंकर म्हण आशिल्ले बलाढ्य ब्रह्मवरान अवध्य जालेले किंकरांक पेटेले हाडा त्या मांकडा धोरण हाडा जिवंत जावन धोरण हाडा आयले किंकर पुरा अनायास जावन पुरा लोकांक हनुमंतान संहार केले दिदेश किंकरान बहून कपिर्निगृह्यतामिति तितलं मात्र नाही मुकारी अशीतिकोटियूथपं पुरस्सराष्टकायुतम् अनेकहेति संकुलं कपीन्द्रमावृणोद्बलम् 80 crore सेनाधिपती असिल तसले 80,000 सैन्य 80,000 सैन्य पेटेल कैतान हनुमंता धोरण हाडका म्हणून तेताना भंय जालता रावणाक तांणी पुरा लोकांनी येऊन पुंखानुपुंख जावन हनुमंतावयर अस्त्र प्रयोग करता म्हणतना एक हस्तेक फुल्ला माळान मारल्यार कशी जाता तशी हनुमंता फील जाले काही कसं नाही फील जाता ना ताका तशी हनुमंत राबला हनुमंतान पुरा जनाक त्या सैन्या आईल पुरा लोका संहार केले पुनश्च मंती पुत्रकान सरावण प्रचोदितान ममर्द सप्त पर्वत प्रभान्वराभिरक्षितान मंत्रीपुत्र आशिल्ले काही 7 मंत्रीपुत्र रावणाले की बलाढ्य तांक पेटेले तांक हनुमंताना अनायास जावन मुष्टिप्रहारारी संहार केले तांक पुरा लोकांक अक्षकुमारा पेटेले पूतू ताक बलान रावणाक बलान समान तो अक्षकुमारा पेटेल तक्षण हनुमंतान आलोचन केले रावणाक बलांत समान इंद्रजित्तनी अक्षकुमारू हे अक्षकुमारा हाव संहार करतात इंद्रजित्ताक मुखार लक्ष्मणा कतील सोडता रावणाक रामाल कतील सोडता म्हणून आलोचन करून कुमारमक्षमात्मनः समं सुतन्ययोजयत सचक्रवत् भ्रमातुरं विधाय रावणात्मजं कसन केलं हनुमंतान कशी मारले अक्षकुमाराक म्हणाले तागेले पाय धरले काही पाय धरून उकळून सचक्रवत भ्रमातुरम चक्र गुंडेले म्हणजे गुंडोन नेला प्रहार केले पळय अशी अशोक हागेला अक्षकुमाराला संहार जाले अत्यंत शोकसागरांत मग्न जालो रावण मिगेल पुत्रू अक्षकुमाराक मारले ना हाणे आणि कसन करचे म्हणून घेऊन इंद्रजित्ता पेटेले अंत्यारी माया विद्या प्रवीण तो पारंगत तो कसने पुणी करून आपण हाडतलो म्हणे इंद्रजित्त आयलो इंद्रजित्तान येऊन ताण जाल्यार अनेक अस्त्र प्रयोग केले रे हनुमंताक बांधून घालच्या दायनी अंत्यार ब्रह्मास्त्र प्रयोग करता ब्रह्मास्त्र प्रयोग केले तक्षण हनुमंतो हा त्या ब्रह्मास्त्रांत बद्ध जाता ब्रह्माक मौल दिवू का म्हणून ब्रह्मा मौल दिवू का म्हणून बद्ध जाता पळया ब्रह्मास्त्रान बंधित जाल तक्षणाची हे मूर्ख हे पुरा असुरान राक्षसान कसन केलं काही म्हळ्यार वापास एक राज्य हाण बांधून घाली काही पळया ब्रह्मास्त्रान बांधून घाल्यानंतर आणि राज्य दाव का म्हणना वापस हाण बांधून घाली काही लंका दहन कोरून घेऊन हनुमंतो वापास ते सीता संदेश चूडामणी घेऊन रामाल पादाक अर्पण करता त्या मुखावैल सुंदरकांडाचे तदनंतर युद्धकांडाचे हे पुरा प्रसंग आम्ही फाल्या दिवसा पळया म्हणून सांगताची आयच्या दिवसाक हे सुंदरकांडाचे प्रवचन परमात्माल पादारविंदा अर्पण करता श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम
श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम जय जय राम अक्षयं कर्म यस्मिन् परे स्वर्पितं प्रक्षयै यान्ति दुःखानि यन्नामतः अक्षरो योजरः सर्वदैवामृतः कुक्षिगं यस्य विश्वं सदा जादिकं प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डला अखण्डमण्डलम् प्रीणयामो वासुदेवं देवतामण्डलाखण्डमण्डनं देवतामण्डलाखण्डमण्डनं सीतापति श्रीरामचन्द्र भगवान् की
यशाचे प्रसिद्ध श्री राघवेंद्र पै मामा योग बदल मस्त चंदाईन तांणी आज ज्ञान दिले विज्ञान कळयलें फाल्यांक बी तुमी सकाळी 6:30 राम प्रतिमा कण येवका आनी योग शिबिरांत भाग घेवका म्हणून तुमचे विनंती करता. तशेंच फाल्यांक रक्तदान शिबिर अगदी पुण्यतम काम आनीक लायले आमी जीव राखचे तसले पवित्र काम करच्याक आमतल्या शक्य आसा. आमी रक्तदान शिबिर फाल्यांक सकाळीं आयोजन केल्लें आसा. दय करनो आमी जिवोत्तम सभागृहाचे बगलीन रक्तदान शिबिर आयोजन केल्लें आसा. कोणाक आसक्ती आसा ते रक्तदान शिबिराक येवका आनी रगत दिल्ले निमित्तान आरोग्याक कसले तोंदर ना देहांत आनी रक्त आनी रामाय आचार्य सोनिया चाचा मग कलकी ना वेगवेगळी येऊ कावेळ रचना आचार्य विषयीकडे म्हणजे योगाकार
ಸೇವಿತ ತ್ರಿಜಗವಂದಿತ ಸುಜನರ ತ್ರಿಜಗವಂದಿತ ಸುಜನರ ಸೇವಿತ ತ್ರಿಜಗವಂದಿತ ಸುಜನರ ಸೇವಿತ ತ್ರಿಜಗವಂದಿತ ಪಾದವ ನಿನ್ನ ಪಾದವಾಸೋ ಶ್ರೀರಾಮ ನಿನ್ನ ಪಾದವಾಸೋ ನಿನ್ನ ಪಾದವಾಸೋ ವರಗುಣ ಜಾಲ ಆಶ್ರಿತ ಗುಣಲೋಲ ವರಗುಣ ಜಾಲ ಆಶ್ರಿತ ಗುಣ ವರಗುಣ ಜಾಲ ಆಶ್ರಿತ ಗುಣಲೋಲ ವರಗುಣ ಜಾಲ ಕರುಣಾಲವಾಲ ಕರುಣಿ ಪರಿಪಾಲ ಕರುಣಾಲವಾಲ ಕರುಣಾಲವಾಲ ಕರುಣಿ ಪರಿಪಾಲ ಕರುಣಾಲವಾಲ ಕರುಣಿ ಪರಿಪಾಲ ಪಾದವಾಸೋ ನಿನ್ನ ಪಾದವಾಸೋ ಶ್ರೀರಾಮ ನಿನ್ನ ಪಾದವಾಸೋ ನಿನ್ನ ಪಾದವಾಸೋ ಅಂಗಜ ಪ್ರಮುಖ ಪ್ಲವಂಗ ತುರಂಗ ಗಜ ಪ್ರಮುಖ ಪ್ಲವಂಗ ರಾಮ ನಿನ್ನ ಪಾದವ ತೋರೋ ಶ್ರೀರಾಮ ನಿನ್ನ ಪಾದವ ತೋರೋ ನಿನ್ನ ಪಾದವ ತೋರೋ ರಾಮ ನಿನ್ನ ಪಾದವ ತೋರೋ ನಂಬಿದೆ ನಿನ್ನ ಪಾದವ ನಂಬಿದೆ ನಿನ್ನ ಪಾದವ श्रीयतिवर्याले स्मरण करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
विठ्ठल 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 पटकाळी जीवोत्तम मठाधीश की पुण्याची गणना कोण करी पुण्याची गणना देवा कोण करी देवाची द्वारे उभा क्षण बरी तेणे मुक्तिचारी सारी या हरी मुके म्हणा हरी मुके म्हणा हरी मुके म्हणा हरी हरी मुके म्हणा हरी मुके म्हणा हरी मुके म्हणा पुण्याची गणना कोण करी पुण्याची गणना कोण करी हरी मुके म्हणा हरी
ಕಂದ ಎನ್ನ ಬಿಡದೆ ಕಾಯೋ ರಾಮ ಜ್ಞಾನದೇವ ಮಣಿ ಜ್ಞಾನದೇವ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ. हरिओम. आयचे रामनाम तारक हवाना सेवेदार कोण आसा इंडिव्हिज्युअल आशिल्ल्या लोकांना हांगा ताट दिताची तुमी बसेल जागेर बसून उरका. ताट दिताची ताट घेवचे. तशी जी जपा सेंटराचे कोण आसा तांणी 2 यजमानान तूं कोणी एकल्यान घेवचे. दोग लोकांना घेवचे ना. जपा सेंटराचे कोणी एकल्यान घेवका. इंडिव्हिज्युअल आशिल्ल्या लोकांना प्रत्येक लोकांना घेवचे. तशीच गुरु भिक्षा सेवा कोणी बांदिला आसा म्हण जाल्यार तुमकां टोकन दिलें आसा. ते टोकन दाखोवन तुमगेले प्रसादा पळ्यार घेवका. आणि प्रसाद घेताना कोणी गडबड करचे ना. लायनार रावचे. आणि समय अवकाश कमी आसा. सोम्यान येवचे आसा. सोम्याला सभा कार्यक्रम आसा. ताजे खातीर घराचे जाल तितले एकल्यान घेवचे प्रयत्न करा. बाकी लोक घरा कडेन वांटून घेया. निखिल रक्षक नीने विश्वव्यापक नीने निखिल रक्षक. सर्व लोकांना लायनार आपका उठोंक घ्या. हांगा प्रसाद पळ्यार घ्या. हांगा लायनार बोनो तुमगेले ताट घेया. जपा सेंटराचे कोणी एकळे घेया. आणि सेवेदार कोण आसा गुरुभिक्षा सेवेदार कोण आसात आणि प्रत्येक लोक ताट घ्या. निखिल रक्षक नीने विश्वव्यापक
व्यापकनीने सकल ग्रह बलनीने सरस सकल ग्रह बलनीने सरस सकल ग्रह बलनीने सरस निखिल रक्षकनीने विश्वव्यापकनीने निखिल रक्षकनीने विश्वव्यापकनीने सकल ग्रहबलनीने सरसिजा सकल ग्रहबलनीने सरसिजा चंद्र बुधनीने राहु केतु मुनीने रवि चंद्र बुधनीने राहु केतु मुनीने कवि गुरु शनि मंगल नीने दिन रात्रि नीने नव विधान भूनीने दिन रात्रि नव विधान दिन रात्रियु नीने नव विधान भूनीने हरि ओम. भिक्षा सेवेदार सोडून बाकी लोकांना यज्ञ मंडपाले वचका आता यज्ञ पूर्णावती जाऊचे असा. भिक्षे सेवेदार मात्र हांगर आपचे बाकी सर्व लोकांना यज्ञ मंडपाले वचका यज्ञ पूर्णावतीक आणि भिक्षे प्रसाद घेऊन जा लोकांना हस्तोदका लाईन आरपका सकल ग्रह बलनीने सरसिजा ऋतुमासवूनीने प्रतियुगादियुनी यत हो मायक रक्षकनो नीने जितवाजियन्नोडेय पुरंदरा विठ्ठलना श्रुतिगे सीलु कदमा महिमनोहीने सकल ग्रह बलनीने सरसिजा सकल ग्रह बलनीने सरसिजा निखिल रक्षकनीने विश्वव्यापकनीने निखिल रक्षकनीने विश्वव्यापकनीने सकल ग्रह बलनीने सकल ग्रह बलनीने सकल ग्रह बलनीने सरसिजा हवना सेवेदार भिक्षा सेवेदार प्रसाद घेऊन झाल्यानंतर हस्तोदक दिवचे असा. हांगाची लाईन रपका हांगा 2 लाईन कोण रपका समय एक सिंगल लाईन राबा. जपा केंद्राचे कोणी एकल्यान हस्तोदका रापचे प्रसाद घेतील लोकांना. येहि हो विठ्ठले भक्त जन वत्सले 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 करुणा कल्लोळे करुणा कल्लोळे पांडुरंगे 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 पांडुरंगे
जल जलद गणपितांबर परिधान जल जनल गणपितांबर परिधान ये उद्धरणी ये उद्धरणी जन बसले ये ही हो विठ्ठले भक्तजन नामा म्हणे तू विश्वाची जननी नामा म्हणे तू नामा म्हणे तू विश्वाची जननी नामा म्हणे नामा सेवेदार सोडून बाकी लोकांना सर्व लोक येते मंडपावित करा गई कोण अंगवजी करजना शांतात रखा सेवेदारात मात्र अंगूरच्या बाकी लोकांनी येते मंडपावित का प्रसाद घेण्याच्या लोकांना हस्त तो करापचे पांडुरंग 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 म्हणा पांडुरंग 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 विठ्ठला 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 पांडुरंग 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 कानडा राजा पंढरीचा वेधानाही नाही कळला अंतपारयाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा विधानाही नाही कळला विधानाही नाही कळला अंतपारयाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा निराकार तो निर्गुण ईश्वर निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विठेवर कसा प्रगटला असा विठेवर
उभय ठेव सेवेदार सोड बाकी लोकांना एक कोरलो यदी मंडपावच का अंगर दिकरचना यज्ञ मंडपा पूर्णावती जाता दैवच का सर्व लोकांना हात कटीवर उभय ठेवुनी हात कटीवर सुतया चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा परब्रह्म हे भक्तासाठी उभे ठाकरे भीमे काठी परब्रह्म हे भक्तासाठी उभे ठाकरे भीमे काठी उभा राहिला भाव सावयव उभा राहिला भाव सावयव जुनरे कुंडलिकाचा कानडा राजा कानडा राजा कानडा राजा पंढरीचा कानडा आण्याची खीर टाकतो चोकोबाजी गुर राजतो आण्याची खीर साकत विठ्ठला विठ्ठला आण्याची खीर साकतो चोकोबाजी गुर राखतो पुरंदराचा फूल तुळशी उजवा तांदूळ धरून घ्या श्री सीतापती रामचंद्र वीर विठ्ठल मूर्ती प्रियतामृतो भवतो तस्य श्री कृष्णार्पणमस्तु येथे ब्राह्मण समाराधनेन भगवान श्री सीतापती रामचंद्र वीर विठ्ठल मूर्ती प्रियताम प्रीतो भवतो तस्य श्री कृष्णार्पणमस्तु येथे ब्राह्मण समाराधनेन भगवान श्री सीतापती रामचंद्र वीर विठ्ठल मूर्ती प्रियताम प्रीतो भवतो तस्य श्री कृष्णार्पणमस्तु यदि ब्राह्मण समाराधनेन भगवान श्री सीतापति रामचंद्र वीर विठ्ठल मूर्ति प्रियतामृतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु सर्वे सर्वेता पवित्रा पुण्यराशया प्रतिगृह्णन्तु गोग्रासं गावस्तैलोक्य मातरः गवान्तर्यामि गोपाल कृष्णमूर्ति प्रियतामृतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु दुसरे पंधू दासोण जाल्लो कृष्णार्पण म्हणा काणीक पळेरा घाला तुळस माळ घेवचे फूल बायली दिवचे हवन सेवेदार कोण आसात आनी यज्ञ मंडपा वचून तुम गेल कुंडा हैदरा बसका वच मुखार वच
गोपालकृष्णमूर्ती दोन लाईन कोण बामती वाट सोडा गुरु महिपती प्रभो बेगबेग येऊ का हवा नावाच्या सा बेगबेग येऊ का दोन लाईन कोण बामती वाट सोडा शरणर भजनयले गुरु जन्म मना शरणर भजनयले गुरु जन्म विठ्ठल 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 पूर्वचरित एवं गुण विशेषतायां सुभवंत श्रीमद मध्वाचार्याणां व्रतकमल मध्ये निवास अंतकल्याण गुण परिपूर्ण श्रीराब्देश श्रीमद्लभ श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम श्री सीतापति रामचंद्र वीर विठ्ठल सन्निधो यदि ब्राह्मण समाराधने भगवान श्री सीतापति रामचंद्र वीर विठ्ठल मूर्ति प्रीतामृतो भवतु तत् श्री कृष्णार्पणमस्तु श्री सीतापति रामचंद्र वीर विठ्ठल मूर्ति प्रीतामृतो भवतु तत् श्री कृष्णार्पणमस्तु माता धर के तुळशी फूल गवान श्री सीतापति रामचंद्र वीर विठ्ठल मूर्ति प्रियतामृतो भवतु तस्य श्री कृष्णार्पणमस्तु यदि ब्राह्मण समाराधनेन भगवान श्री सीतापति रामचंद्र वीर विठ्ठल मूर्ति प्रियतामृतो भवतु तस्य श्री कृष्णार्पणमस्तु सर्वे सर्वेता पवित्रा पुण्यराशयः प्रतिगृह्णन्तु गोग्रासं गावस्त्रैलोक्यमातरः गवान्तर्यामे श्री गोपालकृष्णमूर्ति प्रियतामृतो भवतु तस्य श्री कृष्णार्पणमस्तु गवांतर्यामी गोपाल कृष्णमूर्ती प्रेतामृतो भवतु तस्य श्री कृष्णार्पणमस्तु दुसरे पण दूध आसवण ज्या लोक कृष्णार्पण म्हणा काणे कसलेर पळेरा घाला तुळशी माळ घ्या फूल बायली दिवचे या मुखार मुखार या बेग बेग मुखार या हवन आसेवेदार यज्ञ मंडपा वचून तुमगेल कुंडा येत्र बसा आता स्वामी येवचे आसा पूर्णावती जाता आणि हांगाशे सर्व लोकांना यज्ञ मंडपा
कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतात मंगरी
बळया नाही बळट्या उतारना प्रसाद गोलवाडी तुमच्या नाम अपेक्षाची तुमचा भटमामा पुण्य सांगा त्यांनी यजमान मात्र कुटुंबा तदनंतर कोण पट्टाभिराम पूज केले सा त्यांनी हे पुरा 55 यजमान प्रसाद दिल्यानंतर त्यांचा अपेक्षाची तदनंतर त्यांनी येऊ का त्यांचे सांगे होत ना जर कोण हे नियम इतले वर्षाने पालन करता असा ते तम मनात घेतला बाकी ब्रह्म मानुष्य एक ब्रह्म एक आचार्य मातू सांगते हरि ओम अतो देवा वंदो यथो विष्णु विलक्षणे प्रतिज्ञा नामभि इदं विष्णु विलक्षणे देहानि दधे पदं समूढमस्यमांसे त्रीणि कला विलक्षणे विष्णुर्भोगाभ्या अतो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि इंद्रादय विभस्सरा विष्णो परमं तत्सदा पश्यन्ति सूर्याः दिवि भजतुरागतं तद्विप्रासो विपन्यवो जाग्रवां सत्समिन्धते विष्णो यत्परमं पदम् कोण वैदिक मात्र उठंगते बाकी लोकांना बोशे यजमान पाय जोडून राहते याची प्रार्थना आहे विनय भट शिरोडा ओम इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं धृतराष्ट्र तस्मात् फलप्रदानेन सफलाश्रमनोरथाः ॐ गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपभयेयम् ॐ या फलिधिया अफला अपुष्पाया आसाओं जन्मभरः आयनेते प्रायणे दुर्वारोहं पुष्णे राजपुत्री काणि नोदचराये ओम समुद्रा दूरस्य राजप्रतिष्ठस्य वामदेव आपो जगति पूर्णाहुति होमेन योगः ओम समुद्रा दूरने मधुमावदारुपांशनागमृतत्वमानत हृदयनामगृहेण श्रीविवादेवानामृतजनाभिः वयं नाम प्रप्रभावहृदयामिन्यधारयामानोभिः ब्रह्मा श्रुणवच्छमानन्दपुरुषङ्गोमितिगौरहेतदा सत्तानि सन्तानयोच्यपादाभि दीर्घसप्तहस्ताग्नोद्या वृथा बद्धो वृषभोरो रवितिमहो देवो मध्यावायुर्वेगा वृथा हितं मणिभिर्गुह्यमानङ्गवि देवासो ऋतमन्वविन्दन् इन्द्र एकं सूर्य एकं च जानवीनानेकं सुरगामिष्टशत्रुः एतादृशत्रिसत्रात्तमुद्रा चतुर्विराजिपुनानावृष्टे सुरजराराभिराजशीले हिरण्ययो वेदो मध्यानाम् सम्यक्प्रवृत्तिर्योगहिरान्तर्हृदासाभूयमानाः एते अर्धञ्चूर्णयो मृगस्य मृगायी वस्तुमहोविषमानाः सिंहो स्वसाधने जीवनभवनस्प्रयपदयति नभाः इदजलानारुगोणमादीनाष्टाधिकतुर्भिर्सिंहमानः अधिकवन्तसमानेव भोगाः कल्याण्याः
धारा समिलो संपदालु खानो हरियति नातवेदा कन्यायव वहति मे भावो वन्द्यं ज्ञाना अभिजातशिवे यत्र सोमः सूयते यत्र यज्ञो मृतदानाभिदत्वन्ते अभ्यर्षतसुकृतिङ्गविमाजी पद्मासु भद्राग्रविषानि दत्ता सुमयज्ञकायत देवतानो मृतधारामधुमत्वन्ते ॐ धावन्ते विश्वपुराणवदेशुतमन्तस्थ पुत्रे हृत्यान्तरायुषे अभामनी केशविधेहाभृतस्तमश्याममधुमन्तम् ॐ स्वाहा अद्भ्य इदं मम ओम ज्योतिषा बृहदाभात्यग्निराविर्विश्वानि नुते महित्वा रादेवी माया सह ते दुरेवाशिषे ते शृङ्गे विनरत्नसे विनिभ्येत्वा अग्रय इदं मम एकाहुत्या विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः इदं मम रविर्गणना नमस्कार करा एकदा विनिर्मसा बर्हिषि पूर्णमातरन्निनयेत पूर्णमसि पूर्णं मे भूयाः सुपूर्णमसि सुपूर्णं मे भूयाः सदसि सन् मे भूयाः सर्वमसि सर्वं मे भूयाः अभ्यदर्शिमान् मे भेटाः प्राज्ञान्तिः देवालक्ष्मीयो मावेन्तां दक्षिणस्यान्ति माताभिरो मावेन्तां अभवुपदृश्य प्रतीच्यान्ति ग्रहास्पशवो मावेन्तां उदीच्यान्ति श्यामोषदेवनस्तदैव मावेन्ताम् ऊर्ध्वान्यान्ति यज्ञसंवत्सरः प्रजाभिरो मावेन्ताम् आपो अस्मादित्यस्य देवैश्वा आपस्तुतव मातरेमि योगः ओ आपो अस्मात् मातरशुद्धेन्दो हृदेन अनुप्रवहन्तो विश्वभेदं प्रवहन्ति देवी विराभेदिराभूतेनि विरमापसिद्धिद्वीपा आपो मातरेमि योगः ओ विरमापप्रवहते किञ्चवितमये यद्वाहमभिद्रोहेर्वाभिभूतानवेतम सुमित्र्यान् आपोषयर्सन्तो दुर्मित्र्या तस्मै सन्तो यो अस्मान् वेष्टि यद्देवं निष्मत्तं हन्मेन्द्रदेशे विशाखेडवसिञ्चेत ओमाहं प्रजां पराजितयानस्यावरिष्ठः समुदेवो नयान सम्पादो अभीथ भागीरथी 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 परिस्तरणानि उत्तरे विसृजेत अग्नेः परिसमोहनं पर्युक्तणाम् ओम विश्वाजनो दुर्गः जातवेदः सिद्धनावादु हिताति वर्गे अग्नेयत्रवसागरानः अस्माकं बोध्यवितातमुनाम् ओम यस्मारराकिरामदेवानः ओम मध्यमद्योजो हविमे ओम जातवेदो यशोत्मासुधेः ओम प्रजाभिरन्यमृतमश्याम् ओम यस्मै त्वं सुकृते जातवेदौ लोकमग्नेग्नवस्योनम् अश्विनं समुद्रणं वीरवन्तं गोमन्तं रयिनाशते स्वस्ति अग्नैर्महागन्धं समर्पयामि पुष्पं समर्पयामि धूपं समर्पयामि दीपं समर्पयामि स्वाहा सदाभ्यां नमः हरिद्रां कुङ्कुमं समर्पयामि नैवेद्यार्थे स्थापितः यतो महानैवेद्यम् ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यमध्ये पानीयम् उत्तराभूषणम् हस्तप्रचारणं मुखप्रचारणं करोत्कर्तनाष्टे चन्दनं समर्पयामि मुखमासार्थे पुण्यफल ताम्बूल दक्षिणां समर्पयामि फलं समर्पयामि नीराजनं समर्पयामि ओम अग्निश्विश्रावतमं तु हित्रमहानमोत्तमं ध्यावैस्वतिं पुत्रन्धदातिदाशुभे भगवती महामन्त्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम अग्नित्वन्नो मन्तमो तत्राताजोभिलाशोऽभ्यो भववरोच्याः वसोरग्निवसुच्चमाच्चानि कृत्यमत्तमं दयिताः सनो बोधितुभि हवमृष्टानो अधायकसमस्मात् तद्वाचोच्यदिवसुप्नाय नूहमेव हेतुभिक्षः प्रार्थनां समर्पयामि ॐ जमे शरज्जमे यज्ञोपचरे नमश्च यज्ञे नूनं तस्मै च उपयज्ञे अतिरिक्तं तस्मै ते नमः अग्रये नमः ॐ स्वस्ति श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलम आयुष्यम तेज आरोग्यम देहि में भव्यवाहन देहि में भव्यवाहन देहि में भव्यवाहनाय नमो नमः गोत्र नाम प्रथम
आनस्तो केति कुतो रुद्रो जगति विभूति ग्रहणे लाम्येन गति भट्मं संका ओम संध्याकाली संधि ओम आनस्तो केतने मान आयो मानो मानो श्वेतनीरिकः वीरान् मानो द्रभामितो धीरः विपन्त सतमित्वाहवामहे त्र्यायुषं जमदन्ने नितिललाटे कश्यपस्य त्र्यायुषमिति कण्ठे अगस्त्यस्य त्र्यायुषमिति नाभो तद्देवानां त्र्यायुषमिति दक्षिणस्कन्धे सर्वे अस्तु त्र्यायुषमिति वामस्कन्धे सर्वमस्तु शतायुषमिति शिरसि धारयेत् पवित्र कांताय लेखी बुद्धया मागे गए हस्तं प्रक्षाल्य यस्य तृतीयात् नामोऽस्य तपो यज्ञविहारिषो योनं सम्पूर्ण गायाति सत्यवन्तेतमच्युतं मन्त्रं योनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत्कृतं त्वया देव परिपूर्णं तदस्तु मे कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वाभ्यात्मना वा भक्तिभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पये तत् अनेन मया संकल्पित श्रीमठस्य सार्ध पंचशतमान उत्सव अंगत्वेन कृत सार्ध पंचशतकोटि रामनाम तारक महामंत्र जपस्य संपूर्ण फल प्राप्त्यर्थं चतुर्थ सहस्रांश संख्या परिपूर्तये संकल्पित दशदिनात्मक त्रयोदशाक्षर रामनाम तारक महामंत्र हवनांग आरंभात अद्य नवम दिवसे कृत अन्वाधान उक्त विहित त्रयोदशाक्षर रामनाम तारक महामंत्र महायज्ञेन भगवान अग्नि अंतर्गत श्री परशुरामः प्रीयतां प्रीतो भवतु तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु कृष्णार्पणमना प्रमादात् कुर्वतां कर्म प्रत्यवेदाध्यदेशेत स्मरणादेव कृष्णोः सम्पूर्णं स्यात् इति श्रुतिः विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः आचार्यः आगायतदेवतानां प्रसन्नपूजनं च करिष्ये अदध्यानं वैदेही सहितं सुरत्नमतलेहैमे महामण्डपे मध्ये पुष्पकमासने मणिमये वीरासने संस्थितम् अग्रे वाचयति प्रभञ्जनसुते तत्त्वं मुनिभ्यः परं व्याख्यान्तं भरतादिभिः परिवृतं रामं भजे श्यामलं सीताभिरामचन्द्राय नमः ध्यायामि श्रीखण्डं च दिव्यं गन्धाख्यं मनोहरं विले परं श्रेष्ठप्रीत्यर्थं विजयतां बाल्यादीनुबन्धीनि मालत्यादि वै प्रभो व्याहतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां पुष्पं समर्पयामि धूपदीपार्थे अक्षतां समर्पयामि नैवेद्यार्थे स्थापित नैवेद्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं भक्तेन प्रहिष्यामि अमृतोपकरणमसि स्वाहा ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम ज्ञानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा नैवेद्यं समर्पयामि स्वस्य देवस्य च मध्ये वस्त्रं धृत्वा ओम वन्दे वन्द्यं सदानन्दं वासुदेवं निरञ्जनं इन्दिरापतिमाद्यादि वरदेश वरप्रदं नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यमध्ये पानीयं उत्तरापोषणं हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं करोत्कर्तनार्थे चन्दनं मुखवासार्थे पूगीफलताम्बूलदक्षिणां समर्पयामि एक मारुतांगवा आरती जाता पायंबरा ओम श्रिये जात श्रिय आनिर्याय श्रियं मयोतिर्भ्यो ददाति श्रियं मतानामृतत्वमाय भवन्ति सत्यास अमितामि तत्रौ श्रिय एवैनं सत्यामा ददाति कन्ततमजावशक्त्यं मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं देवपीठो मङ्गलं गरुडध्वजः ओम कोटयो ब्रह्महत्यानामगम्यागम्य कोटयः रहत्यारोपमात्रेण विष्णोस्ताराति सम्मुखम् ओम नमो नारायणाय उच्चप्राणान्तरसीताभिरामचन्द्राय नमः मङ्गलनीराजनं समर्पयामि ओम यज्ञेन
पश्यन्ति प्रदक्षिणं देवते पापोऽहं पापधर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल हस्ते तुलसी पुष्पं गृहीत्वा नमो देवाधिदेवाय रघुनाथाय शार्ङ्गिणे चिन्मयानन्दरूपाय सीतायाः पतये नमः अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रिये वा बुद्ध्यात्मना वा प्रत्यग्भावात् करोमि यज्ञसकलं परस्मै नारायणायेति समर्पयेत् तदनेन कृत आवाहित देवतानां होमोत्तराङ्गपञ्चरोपचार प्रसन्नपूजनेन भगवान् मुख्यप्राणान्तरेतभ्रातृसहित सीताभिरामचन्द्रः प्रियतां प्रीतो भवतु तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः आता पांय पडरबा तुमगेले सेवेचेर नाम सांगताची हे पांय पडरते तुमगेले मनात तुमगेले संसारांत तशें तुमगेले उद्योगांत व्यवहारांत घरांत अशी सर्व तंत्रे तापत्रे ह्या बद्दल भटमाम प्रार्थना करून घेतात जाल्यार तुम्ही तुमगेल्या मनात तुम्ही उपासना केली जाल्यार तुम्ही अर्चन केली जाल्यार देवाले श्री रामचंद्राले तुम्ही बी मनात प्रार्थना करून घेया हांव तुमगेले सर्वांक नांव सांगता सेवादाराले तुमगेले प्रथम जावन प्रधान गुंडाक संस्थानातर्फेन श्रीनिवासराव ढेपे तशेंच आयज दिवसांचो उदयास्तमान सेवेचे यजमान सांगता जीएसपी समाज ठाणे सुरेश नारायण प्रभू जानकी गोवा रामदास पै भटकळ विशाल पी शानभाग येल्लापूर नरेंद्र वासुदेव कामत होन्नावर अन्न संतर्पण सेवा अशोक कुमार किनी बेंगळूरू अक्का जपकेंद्रात नाव सांगता विश्वामित्र प्रभु प्रिया मादनगिरी मुळगेरी रामेश्वर मुरुडेश्वर सुग्रीव मित्र शिरूर गंगाराम गंगोळ्ळी दिग्विजय राम ಹೊಸರೂರು ಹನುಮದಾಶ್ರಿತ ರಾಮ ಸಿದ್ದಾಪುರ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಸೀತಾವಲ್ಲಭ ಗುಡ್ಡೆಯಂಗಡಿ ಪಿತೃಭಕ್ತರಾಮ ಕುಂದಾಪುರ ರಘುಪ್ರಿಯ ಕೋಟೆಪೈ ರಘುಕುಲ ಸೋಮ ಚಿತ್ರಗಿ वैदेहीपति कुंठा महालक्ष्मी रघुवंशनाथ सिद्धापुर उत्तर कन्नड तशीच आता रामनाम तारक महामंत्रांचो यजमान नाम सांगता दिगंबर कामत मडगांव अनिल पै मडगांव गोवा लक्ष्मी नारायण आर पै अंकोला दीपक नायक बेंगळूर कमलदास शणै ಮತ್ತು ಸಂಸ್ बेंगळूर लक्ष्मीदास नारायण महाले बेंगळूर रामनाथ पी शानभाग धारवाड विठ्ठल ए शानभाग आणि कुटुंबाचे बेंगळूर यू नारायण पै कंबळ्ळी जनार्दन भट कारकळा माळप्प बाबा पै कुमठा दामोदर नारायण भट मडगाव एन पाळ मंगळूरू अंकित अनिका विनीत शांतनु देसाई गोवा शांताराम जणै बस्ती मंगळूर लक्ष्मीदास रंगनायक कुंठा वेंकटेश जगदीश शणै माता गोपी कृष्ण शणै मुंबई गुरुदत्त पी नायक मुंबई मारुति आर प्रभु मुंबई वी ए पै दादर मुंबई विनायक रामकृष्ण नायक मुंबई डॉक्टर जगन्नाथ कामत देवगट्टे वेंकटेश भट पणजी
गणेश त्रिविक्रम पै सिद्धापुर नॉर्थ केंद्र, जगदीश वी कामत सिद्धापुर नॉर्थ केंद्र, जयवंत पी शान भाग सिद्धापुर नॉर्थ केंद्र, कृष्णा वामन महाले कुटुंब सिद्धापुर, कृष्णदास अनंत भट्ट सिद्धापुर, विवेकानंद राघवेंद्र कामत शिरसी, एच उमेश पै ट्रस्टी SLVT उडुपी, सच्चिदानंद विष्णु भट्ट उडुपी, अनिल वैकुंठ न्यूरेकर पणजी, ज्योती श्रीनिवास हेगडे कुटुंबाचे बेंगळूर, व्यंकटेश माधव भट्ट मुंबई, अनिक विनोद नागेश बाळेरी कुंठा, अनंत आनंद श्याम भाग कुंठा, जगदीश रामदास पै भटकर बद्दल प्रार्थना करूया भटमामो पाय पडला तुमच्या संसारात पापत्र निवृत्ती बद्दल तुम्ही प्रार्थना करूया म्हणा. रामाय रामभद्राय रामपुत्राय विनसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. हस्तद्वयेन कमले धारयन्ती सलीलया धारणपूरसंयुक्तां लक्ष्मीं देवीं विचिन्तयेत्. मणिमादिमोदारां प्रकाराध्यक्षरात्मिकां अनन्तशक्तिसहितां कामाक्षीं चिन्तयाम्यहं. वसुदेवस्तं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. पूर्णकृपाश्रय स्वामी समर्था पुरुषोत्तम तुझ्या चरणाकडीन आळती साक समस्त एकंदरीत पंचशतमानोत्सव सार्ध पंचशतमानोत्सव ह्या उत्सवांतर्गत समस्त एकंदरीत आमच्या पटलाई गोकर्ण देवोत्तम मठाच्या 550 वर्षाच्या या गुरुनं एकंदरीत प्रसंगी संकल्प केलो. त्या संकल्पानुसार एकंदरीत सार्ध पंचशतकोटी रामनाम तारक मंत्र जप होम विधानांग देवताचरण स्नान आयच्या दिसाक 9 दिवसपर्यंत ही एकंदरीत सर्वेच्या आयच्या दिसाक देवताचरण स्नान प्रार्थना करते असा. त्याप्रमाणे देवतांना पूर्ण सानिध्य होणं केले. त्या सेवेक पूर्ण एकत्रित देवताचे पूर्ण पाठबळ सगळे एकत्रित गमिल्या एकत्रित पत्र पुष्प फल अर्पण करून देवताचरणाकडे आयची साई सेवा अर्पण केली असा. ती पावन करून देवता त्याप्रमाणे देवताचे पूर्ण सानिध्य समस्त एकंदरीत भाविकाक जोग्या व्यक्तीनं ह्या तुक आपापल्या परीने त्यांची किती सेवा केली असा ती पावन करून घेऊन त्यांना सगळ्यांना आरोग्य त्यांची पण तसे काम धंद्या व्यवहारात त्यांना योग्य त्याप्रमाणे या शिबिर प्राप्त होऊन उदार संतती संपत्ती वाढवून देऊन आज विशेष ती गुरुचरणाकडे त्याप्रमाणे रामदेवाकडे तशी सेवा देवांना बुद्धी प्रेरणा देवतांना करून देऊन आज विशेष ती सेवा करून देवताची पूर्ण सानिध्य त्यांना प्राप्त करून दी प्रत्येकात कल्याणकर परिध मनोरथाः देवद्विजप्रसादेन सर्वे अर्थावन्विते सत्याः संवेदमानस्य कामाः तथास्तु मना. नका खाली आई घरपूर हांगा हांव नांव सांगित तशें तुमी चंद्रपूर ठेवना यजमान ह्या पुणेन भट मामकिंगर पण सुटता. GSP समाज ठाणे GSP समाज ठाणे उदयास्तमान सेवा भायर सगळे पडणे वल्लो जना
JSD समाज ठाणे सुरेश नारायण प्रभु जानकी गोवा उदयास्तमान सेवा सुरेश नारायण प्रभु जानकी गोवा दिगंबर कामत मलगाम गोवा जगदीश रामदास पै भटकर जगदीश रामदास पै भटकर नरेंद्र वासुदेव कामत नरेंद्र वासुदेव कामत जगदीश रामदास पै तदनंतर विशाल पीशान भागला विशाल पीशान भागला जगदीश विशाल विशाल चांद भाग नरेंद्र वासुदेव कामत जामई सुनील भट्ट सुनील भट्ट धन्यवाद विशाल विशाल चांद भाग और नरेंद्र वासुदेव विशाल चांद भाग पूरा जाओ हाँ बंदी पड़े ना बंदी बंदी नाव पे दे हाँ हाँ दे श्री राम
जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय राम श्री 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 राम जय राम जय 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 जय श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम वेदवेदान्ततर्कादि शास्त्रज्ञो यो निरोधनः तं श्रीमदिन्दिराकान्ततीर्थं वन्दे तपोनिधिम्
ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ ಹರಿ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ ಭಕ್ತಿ ಇರಬೇಕು ಜ್ಞಾನಪೂರ್ವಕ ಮುಕ್ತಿಯೇ ನಿಜ ಸುಖವೆಂಬೀತತ್ವವ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಮೃದುವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ ವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲನಾರಾಯಣನ ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲನಾರಾಯಣನ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ
विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये। विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा आश्रित जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। प्रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश
पावन मूर्ति कुंडलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वकारणो विश्वरूपधरो विश्वकारणो विश्वरूपधरो विश्वनाथ प्रियो विश्वंभरु हरि वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको भारी दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको तू सुखदायक भक्तांक सोडा तू सुखदायक भक्तांक सोडा दीनांचो नाथो श्री विठ्ठलो वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला जीवोत्तम तीर्थांक गोचरो जल्लो शिलानदे तटांतो जीवोत्तम तीर्थांक गोचरो जल्लो शिलानदे तटांतो यतिवर्यांक सेवे घेवचाक यतिवर्यांक सेवे घेवचाक परतगाळी तुरापलो श्री हरी वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरो पांडव पक्षु वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला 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 विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं
वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेव्यपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृता येन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधवभक्तिदम् रघुकुल तिलको ऐलो पर्तगाडिक
विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम. विद्याधीश गुरुवराले दिव्य देणी ग, धन्य गोकर्ण मठ धन्य भजक. विद्याधीश गुरुवराले दिव्य देणी ग, धन्य गोकर्ण मठ धन्य भजक. राम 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 म्हणा राम राम राम, विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम. पर्तगाळी मूलमठ झाले सुंदर, सारस्वत समाजाचे भव्य मंदिर. पर्तगाळी मूलमठ झाले सुंदर, सारस्वत समाजाचे भव्य मंदिर. राम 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 म्हणा राम राम राम, विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम. राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक, रामदेव वीर विठ्ठलु भक्ती मुक्तिदायक. राम नाम जपानी कोर्या जन्म सार्थक, रामदेव वीर विठ्ठलु भक्ती मुक्तिदायक. राम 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 म्हणा राम राम राम, विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम. राम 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 म्हणा राम राम राम, विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम. विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम. विद्याधीश गुरुवरांक सर्वाले प्रणाम. रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्. कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसद्वराय मङ्गलम्. चारु कुङ्कुमोपेत चन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम्. ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम्. रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्. देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावज गुरुवराय भव्यमङ्गलम्. पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डज वाहनाय अतुलमङ्गलम्. रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम्.
गिरिवराय सर्वमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् रामचन्द्राय जनकराजजामनोहराय मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कोसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् पर्तगाळिमठाधीशम् रामविठ्ठलपूजकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम् श्रीयतिवर्याले स्मरण करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता श्रीराम वीर विठ्ठला का नामना श्रीराम वीर विठ्ठला का नामना गुरुचरण दर्शन जन्म है पावन गुरुचरण दर्शन जन्म है पावन गुरुचरण दर्शन जन्म है पावन गुरुचरण दर्शन
जन्म है पावन श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरु विद्याधीशांक वंदन करता गुरु विद्याधीशांक वंदन करता सेवन नित्य अर्चन गुरुपाद सेवन नित्य अर्चन हेंची भक्तांक मुक्तीचो सोपान हेंची भक्तांक मुक्तीचो सोपान हेंची भक्तांक मुक्तीचो सोपान हेची भक्तांक मुक्तीचो सोपान श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरु विद्याधीशांक वंदन करता गुरु विद्याधीशांक वंदन करता तेजस्वी सुंदर संयमी मूर्ति तेजस्वी सुंदर संयमी मूर्ति गोकर्ण पर्तगाळी मठाचे कीर्ती गोकर्ण पर्तगाळी मठाचे कीर्ती गोकर्ण पर्तगाळी मठाचे कीर्ती श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरु विद्याधीशांक वंदन करता गुरु विद्याधीशांक गुरु विद्याधीशांक गुरु विद्याधीशांक वंदन करता श्री राम जय राम जय जय राम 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 आ मंत्र ई मंत्र ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಭಾವೆಗರುಹಿದ ಮಂತ್ರ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಪೇಳಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ಆ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರ ನೆಚ್ಚಿನಿ ಕೆಡಬೇಡ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಭಾಮೆಗರುಹಿದ ಮಂತ್ರ ಸೋಮಶೇಖರ ತನ್ನ ಸತಿಗೆ ಪೇಳಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ
हे मनुजा राम मंत्र जपिसो हे मनुजा श्रीराम जय राम जय जय राम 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 ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಸುವ ಮಂತ್ರ ಸಲೆ ಬೀದಿಯೊಳು ಉಚ್ಚರಿಪ ಮಂತ್ರ ಕುಲಹೀನನಾದರೂ ಕೂಗಿ ಜಪಿಸುವ ಮಂತ್ರ ಸಲೆ ಬೀದಿಯೊಳು ಉಚ್ಚರಿಪ ಮಂತ್ರ ಹಲವು ಪಾಪಗಳ ಹದಗೆಡಿಸುವ ಮಂತ್ರ ಹಲವು ಪಾಪಗಳ ಹದಗೆಡಿಸುವ ಮಂತ್ರ ಸುಲಭದಿಂದಲಿ ಸ್ವರ್ಗ ಸೂರೆಗೊಂಬುವ ಮಂತ್ರ ಸುಲಭದಿಂದಲಿ ಸ್ವರ್ಗ ಸೂರೆಗೊಂಬುವ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ श्रीराम जय राम जय जय राम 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 ಮರುತಾತ್ಮಜ ನಿತ್ಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವ ಮಂತ್ರ ಮರುತಾತ್ಮಜ ನಿತ್ಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವ ಮಂತ್ರ ಸರ್ವ ಋಷಿಗಳಲ್ಲಿ ಸೇರಿದ ಮಂತ್ರ ಸರ್ವ ಋಷಿಗಳಲ್ಲಿ ಸೇರಿದ ಮಂತ್ರ ಮರುತಾತ್ಮಜ ನಿತ್ಯ ಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವ ಮಂತ್ರ ಸರ್ವ ಋಷಿಗಳಲ್ಲಿ ಸೇರಿದ ಮಂತ್ರ ದುರಿತ ಕಾನನಕಿದು ದಾವಾನಲ ಮಂತ್ರ ದುರಿತ ಕಾನನಕಿದು ದಾವಾನಲ ಮಂತ್ರ ಪೊರೆದು ವಿಭೀಷಣಗೆ ಪಟ್ಟಗಟ್ಟಿದ ಮಂತ್ರ ಪೊರೆದು ವಿಭೀಷಣಗೆ ಪಟ್ಟಗಟ್ಟಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ श्रीराम जय राम जय जय राम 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 ಜ್ಞಾನನಿಧಿ ನಮ್ಮ ಆನಂದ ತೀರ್ಥರು ಸಾನುರಾಗದಿ ನಿತ್ಯ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ ಜ್ಞಾನನಿಧಿ ನಮ್ಮ ಆನಂದ ತೀರ್ಥರು ಸಾನುರಾಗದಿ ನಿತ್ಯ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ ಜ್ಞಾನನಿಧಿ ನಮ್ಮ ಆನಂದ ತೀರ್ಥರು ಸಾನುರಾಗದಿ ನಿತ್ಯ ಸೇವಿಪ ಮಂತ್ರ ಭಾನುಕುಲಾಂಬುಧಿ ಸೋಮ ನೆನಿಪ ನಮ್ಮ ಭಾನುಕುಲಾಂಬುಧಿ ಸೋಮ ನೆನಿಪ ನಮ್ಮ ದೀನರಕ್ಷಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮಂತ್ರ ದೀನರಕ್ಷಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ರಾಮ ಮಂತ್ರ ಜಪಿಸೋ ಹೇ ಮನುಜ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम
राम जय जय राम श्री राम जय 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 राम जय जय राम। बोलो सियावर रामचंद्र की जय, अयोध्यापति रामचंद्र की जय। मंगलम ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ. सर्वांके नमस्कारू. पर्तगाळी जीवत्त मठ अंतू मस्त एक और वैभवारी कार्यक्रम चलता सब हंगा देवाक मुख्य जाऊन फुल्ला अलंकार कसा चलता हक्का फुल्ला सगळे महिला मंडळ ಒಟ್ಟು जाऊन वायान गंतुनु तयवचून दित्तसाठी हंगा आता फुल्लाच कसं गंतसाठी त्याच बघे दोन उत्तर निमगा माय नमस्कारू. हंगा केदान दुखून तुम्ही फुल गंतसाठी आणि काही वत्ता आणि कितली जण हंगा फुल गंच्याक आईल असाची 8 दिवस 2 फुल घालता मस्त लोक येतात की 11 घंट्यावर फुल येतात त्यात नंतर चाल जातात कळले. एक राम विठ्ठलाक एक रामदेवा स्वाम्याल देवाक कडे यज्ञ मंडपाक कळले की नाही सकाळून सांजपर्यंत 3 कंडिऊन कडे रूम मारवतात आणि हे सगळं बाईला हेल्प करतात म्हाका त्याचे एक उमेद कळले. आणि हा मुंबईसान आयले म्हाका कसले वाटना खंय स्वर्गात आयल्या स्वामीन स्वर्ग कोण दवरला कळे की नाही. आता पर्तगाळी औंद आयले व स्वर्ग पळोवच्या म्हणून मुखार मेळत की ना म्हण गोतना आमकां पण तुमगेल पुण्यान आम्ही मस्त फूल घालता सगळे नमुन्याचे दिवसा एक नमुन्याचे गुलाब सेवंती आणि हळदू फुलं तुळस उठू येतात. मंगलम. Namaste. Today we are at Gokarna Parthagali Jeevottam Mutt and we have our guest Siddharth Shinkar, Saraswat Chamber of Commerce. Hello sir, namaste. Namaste. So you have come to this such a spiritual place which is Gokarna Mutt and we are also seen that 77 feet Rama Pratima is inaugurated by our Honorable Prime Minister. How do you feel looking at the vibe here and also the arrangements which are done here? And not just that, you can see the infrastructure also got the redevelopment into a new phase. So how do you look at it? How do you feel about it, sir? Yeah, it is totally. I don't have words to express my feelings. But I had been here a couple of years back, and today I'm here. The entire atmosphere is divine. It is very serene, and vision with which Swamiji has taken this mutt ahead. It is something which even I could not have imagined, frankly. Thank you. But I came here today morning. I did the pujas, havans, everything, and there are a lot of people doing these pujas and havans collectively. There is a lot of energy in doing this collective havans, and I could feel that energy, and it's a extremely proud moment for our GSB community that there is something that a mutt of which we started 550 years and today we are at this stage where we are celebrating. People are coming across the world and it is amazing. It is amazing. I could not have even imagined what is happening. So if I request any of our Samaj Bandhavas, they have not yet visited, so there is still another 3-4 days. Yes. So please do visit here, because once you come here then only you can see what, otherwise you will miss something which is once in a lifetime. And I'm extremely proud. A lot of members from Saraswat Chamber I could meet over here from Karnataka, Bangalore, Kerala also, and they're doing seva also. So it's a really proud moment for us. Thank you. Yes, thank you. We are humbled to have you, sir. Thank you. मंगलम. नमस्कार. सार्ध पंचशतमानोत्सवांत आज आमकां जॉईन जाता आसाची श्री सदानंद नायक माम आनी हुबळीचे
कन्स्ट्रक्शन कमिटी आमगेल कसं हज रिकन्स्ट्रक्शन हे आशिल्लें तातूंत भितर तांणी इंटेन्सली इनवॉल्ड आशिल्ले. सदमाम नमस्कार. तुम्ही यज्ञशाला जावं नाल्यार रामरथाची मुर्ती हे जाले गुरुभवन जाले तातूंत भितर इनवॉल्ड आशिल्ले. कशें आशिल्लें प्रोसेस आनी हे आमकां रेग्युलर बिल्डिंग कमिटी मिटींग जाते आसतना हांव एक ऑर्डिनरी एक कमिटी मेंबर, बाकी 3 आर्किटेक्ट, एक स्ट्रक्चरल इंजिनियर, आनीक अध्यक्ष आनी सेक्रेटरी जावन दिनेश पै हांणी आशिल्ले. ताचे बरशी एक सान कमिटी मेंबर म्हूण म्हाका बी इनवॉल्व केलें. तें म्हगेलें भाग्य. त्या टायमार कशी कन्स्ट्रक्शन एक्टिविटी चालू आशिल्ली त्या टायमार बिल्डिंगाचे रेग्युलर मिटिंगां हांचे भितर हांव एक सक्रीय पात्र घेतलें. मरी डिस्कशन हांचे भितर हांव उरता आशिल्लो. लास्ट स्टेजान केन्ना आमगेलें जोरान काम सुरू जालें, लाकडां वर्क मस्त सुरू जालें. गुरुभवन बी एक इम्प्रूव करता म्हण घेवन स्वाम्यान आनी कमिटी मेंबर डिसायड जाले नंतर म्हाका ती स्वाम्यान भाग्य दिलें. म्हळ्यार तें डिझायन करचें आनी एग्जिक्यूट करचे खातीर. ते म्हगेले कारिगर आनीक हें हाणग्यान ते कंप्लीट केलें. तुमी पळयलें आसा तें लाकडां काम आनीक प्लायवूडा सिलींग वर्क्स आनी केलें आमी. कर्टन ते जावक आशिल्लें ताका जावक आशिल्लें स्वाम्यान रिक्वायर्ड आयटम्स ते केले. ताजे नंतर तशीच स्वाम्यान चातुर्मासा गेले तेन्ना एक यागशाले करका म्हणून ते हाजीचे आमगेले ते हे जाग पळोवंक न्हू 55 कुंडाचे एक जाग हे यागशाले करका म्हण स्वाम्यान कुशावती नदी बाजून जावं का म्हणून डिसायड केले. जाल्यार तो जाग एक पण पळोवन मेजर करून न्हू ते तुमी एक हे कोण दिया म्हण सांगले नंतर आमकां एक भाग्य इतलो व्हड यज्ञ हांगा जाते आसा. आमी एक 2-3 ऑल्टरेशन स्वाम्याक दाखयलें. स्वाम्यान हें अशें करचें योग्य म्हण घेवन स्वाम्यान सांगूं येना. तातूंत भितर थोडशे एडिशनल म्हळ्यार प्रदक्षिणाचे हे आनी ॲड करून घेवन हे 108 बाय 108 फिटाचे यज्ञशाला. ताजे नंतर ते सुताचे ताका प्रदक्षिणेचे ಒಟ್ಟು मेळ्ळे न्हू 121 फूट बाय 121 फुटाचे यज्ञशाला. हांगा पंचग्रामाच्यान येवन अगदी सुंदर जावं न्हू तें ताजेचे विणचें काम जावं ना ते लाकडाचे माळा हें हाण न्हू अगदी चंद रितीन केलें. अगदी ब्युटिफूल यज्ञशाल जाल्या. तशेंच स्वाम्याले हाजे टायमार स्वाम्यान वाराणसी वचचे पयले हांगा एक पंत डिसिजन जालें. न्ही जून 5 तारीख समोर आमगेले हुबळीक स्वामी आयिल्ले ते रामनाम हाजीचे खातीर एक पंत आयिल्ले. त्या टायमार दिग्विजय रथचे यात्रा करका म्हणून अशी हें जालें. स्वाम्यान सांगलें हांव एक करका म्हणून म्हाका एक स्केच करून हाड म्हूण सांगले. भितर हांव म्हगेले आर्टिस्टाक ते स्केच करचे लायले. नेक्स्ट डे मॉर्निंग ताणें म्हाका वॉट्सॅपार ते स्केच करून रवण केलें. ताजी प्रिंट घालून हांव स्वाम्याक कोण दाखयले भितर स्वाम्यान हें करचेचेर तूं सूर कर म्हूण अक्षत तेन्ना दिवन सोडलें. तें अक्षत दिली ते स्वाम्याले अक्षता प्रभावानी ताणें अगदी मनान घेवन चंद रितीन केलें. आमकां आजी तो यज्ञ मंडपान कितलो सुंदर बद्रीसान हांगा पासून पर्तगाळी पासून दिग्विजय कोरगेन हांगा आतां यज्ञ मंडपान अगदी विराजमान जावन बशिल्लें आसा. तें अहोभाग्य म्हणचेची आमकां अशी स्वाम्याल कार्यक्रमांत आमकां भाग जावच्याक मेळिल्लेची हें आमगेलें पूर्व जन्माचें पुण्य आनी आमगेलें मालगड्यान केलेल्या पुण्याच्या फलान आमकां हें मेळतें आसा म्हूण हांव लेखून घेता. आनी यज्ञशाला ती भव्य जावन जाला. दिवसा आमी पळयताची तुमी लायव्ह अंत पळयत उरतलो आमगेले कितलो बरे रितीन इतले यजमानाक बसून घेवन नीट रितीन ऑर्गनायज्ड रितीन होमकुंड प्लेस केल्लो आसाची. टोटल कितलो होमकुंड आसात तांतू? टोटल 54 सान कुंड आनीक एक मेन कुंड 50 ಒಟ್ಟು मेळून 55 स्वाम्याल इन्स्ट्रक्शन पयलें आसलें 2 स्टोर रूम वयर एक प्लॅटफॉर्म ताजे वयरी मेन यज्ञ कुंड ताजे वयरी तो मेन राम दवरची कल्पना मेगेले तो दिग्विजय रथ थंय राम बसता म्हण म्हाका गोत नाशिल्लें. जाल्यार स्वाम्यान कडेन थंय दवरलें म्हाका भयंकर
भयंकर खुशी झाली अगदी परफेक्टली फिट झालं त्या लेवलला फिट झाले ते अगदी खुशीचे विषय. इवन गुरुभवन बी तुमका गुरुभवन म्हळ्यार स्वामी खंय बसताची मीट करताची होय त्या रूम त्या बी तुम्ही फोटोज पळयल्लो उरतले ब्युटिफुल बॅक पॅनलिंग आणि हे वटो जावन घेन ते स्वामी डिस्कशन करून स्वाम्याला ड्रॉइंग आणि दाखवून 2-3 पंत ड्रॉइंग दाखवून घेनो स्वाम्यान गो हेड म्हणील नंतर आम्ही विदिन अ शॉर्ट स्पॅन केले बट लोकांना ताजीचे बॅकग्राऊंड आणि बरे जाले म्हणजे लोकांना बरे हे दिला आसा आम खुशी विषय सांगा कट्टेला ना प्रॉब्लेम ना आम्ही होड स्वाम्याले आशीर्वादाना आनीक आता विद्याधीश तीर्थ स्वामी तंगेल आशीर्वादाना आमकां पयले स्वाम्याल होड स्वाम्याल वृंदावन करचे खातीर एक आमकां ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळी तशीच मागसी सायडान आमगेले ते VIP रूम्स कसे करचे आसा एकदम क्विक अँड रिस्पॉन्सिव्ह कसं तुम्ही प्लॅन्स आणि हे आसा ते चेंजेस येईल नंतर युजली अशी डिले जाता जाल्यार हांगेल तशें न्ही एकदम प्रॉम्प्ट जावन विदीन नेक्स्ट कपल ऑफ आवर्स येवन पावता आणि नो डाऊट त्या 6 मंथ्सांत कंप्लीट जालें म्हणजे 13 रूम्स कसं आसाची एक्सिलेंट वर्क सदन मॅम आम्ही धन्यवाद करतात तुमका तुमगेल सेवेक ही सेवे आमकां कायम अजरा रेग्युलर मिळत म्हणून आम्ही देवाला प्रार्थना करत आहोत. धन्यवाद. मंगलम सर्वांक नमस्कारो. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठांतू चलता आशिल्ले सार्ध पंचशतमानोत्सव कार्यक्रमा संदर्भारी परमपूज्य स्वाम्यानं धार्मिक सांस्कृतिक आणि सामाजिक हे 3 कार्यक्रम स्वाम्यानं आयोजन केलं आसा. हे सामाजिक कार्यक्रमाचे अंग जावन कालचे दिवस एक ग्रीन इनिशिएटिव्ह जाले आणि आयच्यान योगा कॅम्प राम प्रतिमेक रामालेख पदतलांतू चलता आसा आणि फाल्याच दिवसाक ब्लड डोनेशन कॅम्प मठांतू आयोजन केलं आसा आणि आदित्यवार हेल्थ कॅम्प मणिपाल हॉस्पिटल्स हांगेले एक सहयोगानं ते बी ऑर्गनायज केलं आसा. फाल्या दिवसाचे ब्लड डोनेशन कॅम्पाक रजिस्टर करचे खातीर मठाचे एक लेफ्ट साइड राम मंदिराचे लेफ्ट साइडांतू ब्लड डोनेशन कॅम्पाचे एक काउंटर केलं आसा. त्या काउंटराचे जबाबदारी आमगेले पुरुषोत्तम कामत नाम हांणी करता आसाची. हे काउंटरा बद्दल तुम्ही एक सांगता म्हणून विनंती करता. हांगा काउंटर स्थापन केल्या नंतर लोकांले बरे रिस्पॉन्स येते आसा. तांकां नांव रजिस्टर करत आसाची 200+ लोकांनी येवन नांव ऑलरेडी रजिस्टर केल्लें आसा आनी वॉलंटियर्स तांगेल्या कामात बिजी आसाचे तांकां फ्री जाना फुडें तांगेलें नांव रजिस्टर करतले. दर इज ए बरे रिस्पॉन्स आसा. स्वाम्यान जे काम हातांत घेतलेलें आसा धार्मिक लोकांक उपयोगी जावत तसले कामांत भक्तजनाल पूर्ण सहकार मेळत आसा. बरे रितीन काम केलां आसा. ब्लड डोनेशन कॅम्पाचे एक विशेष एक स्वाम्यान कसं सांगेल की म्हळ्यार हे 550 वर्षाचे कार्यक्रम जाल्या निमित्त 550 युनिट ब्लड 550 बॉटल्स ब्लड म्हळ्यार 250 एक वॉलंटियर्स तुल्यान एक ब्लड घेवन त्या ब्लड बँकाक उत्तर कन्नडा की धारवाड की गोवाचे सर्व आणि कर्नाटकाचे उट्टुकणे हे ब्लड पेटोवत तशी व्यवस्था आमगेले ऑर्गनायझिंग कमिटीन केल्लो आसा. सर्वांना हे ब्लड डोनेशन कॅम्प हांगा एक किओस्क केल्लो आसा. हांगा येवन घेवन तुम्ही फाल्या दिवसाक ब्लड दिवत तर आसल्यार हांगा रजिस्ट्रेशन करून फाल्यां सकाळी 8:30 तुल्यान दनपारा 2:30 गंटे पासून हे ब्लड डोनेशन कॅम्प चलतले. सर्व समाज बांधवांना हाजेचे एक सदुपयोग घेवका म्हणून आम्ही तुमगेल्या कळकळीन विनंती करता आसाची. धन्यवाद. मंगलम सर्वांके नमस्कार. गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठांतू चलतशे सार्ध पंचशतमानोत्सवाक ಕಾರ್ಕಳच्या एक 25 वॉलंटियर्स येऊन पाविला ती पूर्ण जनके नमस्कार. हंग चलतसले कार्यक्रम कितलेक लायक जातस म्हळ्यार पूरा वॉलंटियर्स एक सपोर्टा निमित्ती तशी तुम्ही कारकळा दुखून येऊन हंग एक सेव दिता ती हाजी बद्दल एक 2 उत्तर चिकनची डिपार्टमेंटा काम करतात म्हणून एक सांगा. आम्ही सूर्य येतना हंग कशी लेखील म्हळ्यार आम्ही पुरा जणांना सोम्यान म्हणल्यावर हे कार्यक्रम चंदू कोण चलासून दिवका खंयचे रितीर कोणी कोपना अशी समाधान री पुरा चंदू कोण चलासून दिवका म्हणून आम्ही मनाक घेऊन आयलेले. हंग आयले नंतर आमकां सांगले कसं म्हणून सांगल्यार तुम्ही वाटची डिपार्टमेंटावच काम म्हणून तशें वाटची डिपार्टमेंट तेमकां आमी थंय सगळे सेट केल्ले पुराय. मागीर आमगे राघवण्णा तांकां दाखयला आमी अशी सेट केला म्हणून सांगून तांणी मागीर आमकां सांगले कसं म्हळ्यार तुम्ही पुरा सप्लाय डिपार्टमेंटाक म्हळ्यार कसं पाकशाळे देखून भोजनशाळे तरी पुराय तुमकां आयटम आनी कसं आपण हाडून दिवका म्हणून सांगून सांगले आमकां.
आम्ही तशी त्या काम करता आशिल्ली ती त्या मात्र काम नाही आम्ही खंय म्हळ्यार आमगेले एक आमी अशी स्लोगन जावन घेतला जहा कम वहा हम म्हण खंय ज्ञान उणे की खंय वॉलंटियर उणे की थंय पुराय जावन आमी वता ती म्हणून सांगून आमी एक टायमार दवरून घेतलाय हांगा मात्र न्ही आमी वैदिकल डिपार्टमेंटाक सकाळी पड्यार मामा पळयत आशिल्लो केलोपट्टी थंय येयार म्हणून सांगून थंय वाडता आशिल्ले केलोपट्टी कसं येता आशिल्लें म्हळ्यार थंय लोकून सामान हाडका आशिल्लें हांगा स्टोरार लोकून थंय स्टोरार हाडका आशिल्लें पड्यार मामाल कार ओट्टो थंय आजेक म्हणलो तो कसं म्हळ्यार तुमी 10 व्हिलर शेता म्हणत तसं मारे कार म्हणून म्हळ्यार तांचे कितले अगत्या भाशी चड लोड घालून प्रवर्ता आशिल्ले तशी खंय काम आमकां आसकी थंय पुरा कडेन वता आशिल्ले आमी तशी आमगेले एक आमी कितली जाता तितले साध्य आसा हें एक देवाल सेवा करची एक आमकां योग मेळ्ळा 550 वर्स नंतर आमकां अयोध्येचें एक राम मंदिर पळयत तसं भाग्य मेळ्ळें तशी हें 550 वर्स नंतर हांगाच राम देवालय आमगेले समाजाचे एक सेवा करता भाग्य मेळ्ळा आमकां तशें आमी पुरा कारकळची येवन हांगा कितली साध्य आसा तितले आमी समिती येवन ते उरी येवं म्हणून एक यज्ञा भितर कशी एक समिती जोडून हें करता की त्या रितीन आमगेली कशी सेवा आसता म्हळ्यार सेवे एंब यज्ञ समिती येवन ते उरी येवं म्हणून त्या मटाचे आमी समिती वरी जोडून आमगेले सेवा करता म्हणून आमी लेखला पुराय हांगा कार्यक्रम जाता आसा आणि जन दिवस गेले तशी चड जाता आसा सो ताजी बाकी तुमकां कशी दिसता आणि हांगा वाडची डिपार्टमेंट जावो मस्त अच्चुकट्ट जावन वॉलंटियर्स जाल्यार श्रमान जाल्यार आता एक 2-3 जन मेन आसचे पुरो जाल्यार इथं 1-2 जनाल जावची हे नाही पूरा वॉलंटियर्स ओट्टू जावन पूरा गांवाची वॉलंटियर्स ओट्टू जावन जाल्यार खातीर मात्र हे एक चंदाय जाता आसा ताजी बाकी तुमगेलो कसा एक अभिप्राय मस्त डिपार्टमेंट पुरा गांवाच्यान वयसून घेतला जाल्यार मध्ये मध्ये केलो जन उणी जाता आसाची थंय पुरा विंगड जन ते फील जावन आमगेले खंय कसं काम आसा त्या म्हणून ते आमी करता आसाची आता कसले काम चलताना ते वाडच्या जेन्ना आमकां आपचे आमी धांवताची मोरावर कसं जाल्ला म्हणून सांगल्यार सगळ्याक एक कळला ए कारकालची टीम म्हाका पयाचे रे म्हणून सांगून उणी पडली सताना रांदपाच्या रांदपार मानतो सिंधुच्याक जेन्ना आमगेले बायल मनशे तयार ते वचून सिंधुच्या सुरू केले आता मी ते फोड न्ही तोड नायली तोडच्या घालून आयलीची फोड सिंधुचे ते पीठ लावन दिवचे ते अगरसाल्यान काम करतले रन पॅंक कसं अनुकूल जावं कितें ते जलता आसतना आपयले ते स्टोरा दोकून सामान हाडका म्हणून सांगून आमगेले पड्यार मम्माल कार घेतल्या स्टोरा दोकून इथे म्हळ्यार आमकां भितर व्हेकल विंगल व्हड येना पड्यार मम्माल काराची 10 व्हिलर म्हणालीची 16 व्हिलर लोड घालता आसल्यार तुम्ही म्हणालीची पुरो ना म्हणा ताका ग्लास की प्लेट की आणि ते वैदिकल शेड्डांनी आमगेले ह्या शेड्डा मस्त दूर आसा पड्यार मग वैदिकल शेड्डाचे पुरा कॉन्ट्रॅक्ट तागेले पुरा टच थंय आसचे सो थंय सामान जाय म्हणून स्टोर अनेक कडेन आसचे त्या काराचे आमकां मिडिया एकडे तेकडे वचच्याक आणि सामान व्हरच्याक आमी उकोळून घालचे की माथ्यार दवर की अनेक की कसं काम जाल्यार आमी ताका तयार शेत कारकळचे कसं जाय जाल्यार कारकळचे त्या मम्मा सांगायचे रे म्हणून एक पड्यार मामू एक माल मामू कोणाक ऐकलं आमकां कोण सगळ्यां तोंड फेमिलियर जाला सो तांणी येवन कसं सांगता म्हळ्यार तपळ मामू आसता टीमा पयरा म्हणून उदका लोड आयलो मामा म्हणाला मी उदका लोड धांवलीची तशी प्रत्येकान ती आता खंयचे मिडिया तुमगेले येयले ते कारकळचो आसो म्हणून सांगून आमगेले अनंत आसो कारकळचो ते फोटोग्राफर जेव्हा करता आपण ताका सांगला जाल्यार म्हणून काल कसं की इलेक्ट्रिकल फेल्युअर जाला हांव म्हळ्यार आमगेल्यान ते क्लास म्हणून ताका फोन येयले मलमाम तो इलेक्ट्रिकल स्पेशलिस्ट तशी अनेक जनरेशन आसना मस्त पुण्य केलं कसला म्हणून सांगला रे आमकां एक अवकाश मेळालो आसना खंय दाखोवन आमी हे सांगता कारकळचे आमगेले देवस्थाना जीर्णोद्धार ताजे नंतर अयोध्येचे थंयचे एक राम मंदिर उद्घाटन जालें तदनंतर ध्वजारोहण जालें थंयचे तदनंतर आमकां एक पुराय नरेंद्र मोदी आमगेलो प्रायम मिनिस्टर पळत तसले एक अवकाश आणि आमगेले देवस्थानांत म्हणतना हांगा घेवन काम करता बदच अद्भुत हे कसं म्हणून सांगला रे आमगेल मलगडान केलें कसं की तांणी केलें त्यागाचे फल हे पुरा जणांक आमकां मेळ्ळा त्या निमित्त आमी कसं देखता म्हळ्यार हे जन्म आमगेलो सार्थक जाल्लो म्हणून सांगून आमी कारकळा दुखून आयलीची आमी 8 जण लेडीज आसा ती आमी काही म्हळ्यार खंय कसं काम आसा व्हेजिटेबल कट करचे नांदिला पुरी लाटूचे बन्स लाटूचे असेल कामां वताचे ना वाडू रावची कामां काही वताचे खंयची काम खाले जाता न्ही तावळ म्हळ्यार बरेची तुमगेलो कसो अभिप्राय आमकां जाल्यारीची आमी मिडिया टिमा जाल्यारीची स्टार्टिंग दुखून एंड थंय कसं आसल्यार पड्यार मामाली मुज पड्यार माम एक चूर त्या जावका आसला ह्या जावका आसला तशें पड्यार मामान मस्त आमकां सहकार केला तितली मात न्हयशी फूड डिपार्टमेंट वैदिकल फूड डिपार्टमेंटान मस्त एक योगदान दिलेलं आसा म्हणलें सांगायचे आमकां फुल वैदिकान सहकार दिला कमिटीन सहकार दिला जनाने सहकार दिला खंय ते म्हळ्यार रात्री आमी येतना 1:30-2 जाता सकाळी उठाय 4-4:30 बजे उठयता ती जाल्यार देवाल जायना एक चूर फूड जायना एक चूर सुस्त जायना भूक येना ताणें जायना तितलें आसा कशें ಒಟ್ಟು ರಾಮದೇವರ ಧ್ಯಾನ ಮಾತ್ರ तिथे तशा ना चंद्र चलता
हांगा वैदिकांक वाडची सेक्शन आशिल्लो हांव सकाळी 6:30 भितर रेडी जावका थंय एक पटी 400-500 जन भटमामान येवन ते हें करतना तृप्ती जाता तांकां संतोष करून पेटयल्यार एक मेळची सॅटिस्फॅक्शन तांगेलो आशिर्वाद खंडीत स्वाम्यान देवान आमकां ते दिलेलो व्हडलो योग आमगेले सार्थक म्हण देख पडटा आयिल्ले खंडीत. जय जय गुरु महाराज की जय. स्वामी सद्गुरु महाराज की जय. मंगलम. सर्वांक नमस्कारो. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठांत चलता आशिल्ले सार्ध पंचशतमानोत्सव एक कार्यक्रमाक उडपींतल्यान श्री रामचंद्र भट मामा हांगा येवन पाविल्ले आसाची तांणी हांगचे मठाचे परिसर पळयले, स्वाम्याले दर्शन बी घेतले आनी तांकां कशें दिसलें म्हणून आमगेल्या वीक्षकांक सांगता म्हणून भट मामा लेगी विनंती करतास. ओम श्री हरिगुरुभ्यो नमः. देवाक आम्ही भक्तिपूर्वक वंदन करून देवाला मागणी करताच. गुरुवर्य सन्निधींत आम्ही प्रार्थना करताच. तशींची हांगा पर्तगाळी मठांत येवन घेवन रामदेव वीर विठ्ठल देवा पांयमुळांत स्वाम्याल सन्निधींत 3 दिवस दाखवून हांगा राबून घेवन रामनाम यज्ञ भागवैसून घेवन सर्व भक्तजन सर्व वैदिक वृंद हांगा येवन पावन घेवन देवाले स्वाम्याले अनुग्रह स्वीकार करता असायचे. मठ भारी सुंदर जावन घेवन निर्माण जाला. तांतूची यद्राक रामदेव राबलो 77 फिटाच्यो. ते रामदेवा पळयतना आमकां अयोध्येंत आमी केन्ना सांगताची मनुनिर्मित नगरी अयोध्या म्हणटाची. सरयू नदी तीरांत रामदेवाक आमी पळोवन घेवन देवा आमकां सर्वांक अनुग्रह कर देवा, सगळे आमगे समाजा बर करी, पेंटे बर करी, तुगेले सेवा करची भाग्य दी म्हणून सांगताची. तशींची हांगा जाली तिकेची अयोध्या नगरी मुणकेची अति सुंदर जावन आशिल्ले नदी तीरांत अति सुंदर जावन आशिल्ले मठा यद्राक सुंदर जावन आशिल्ले रामदेवाले विग्रह पळयतनाची आनंद जाता. एक भाग्य कसं म्हळ्यार अनुराधा नक्षत्रे वश्चिकारा अशें जातशे नरेंद्र मोदीन रायान अयोध्येंत रामदेवाक सर्व गुरुवर्य मुखांतर सर्व संत मुखांतर प्रतिष्ठापन केलें. हांगा गोकर्ण मठाधीश श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वाम्यान विशेष जावन राय कापून हाडले. आमगे देश राय तो काशी विश्वनाथ सन्निधींत अति सुंदर जावन आशिल्ले निर्माण विशाल जावन कोण घेवन सगळे आसे तू हिमाचल पर्यंत राम राज्य जावका म्हणून प्रार्थना करून अयोध्या नगरींत कशी रामदेव बसला तशी पर्तगाळी मठांत यद्राकाची रामदेवाल विग्रह तांणी येवन घेवन गुरुवर्याले लागीं राबून घेवन तांगेर आशीर्वाद घेवन तांणी ते उद्घाटन केलेलें आसा. सर्व भक्तजन येवन पळोवन घेवन भारी संतोष हरिगु कृपे पात्र जाल्ले. आनी ते श्रीराम जय राम खंय जप केंद्र जालां तांणी पुराजन येवन पावता असायचे. आनी प्रत्येक जप केंद्र नाम ते रामदेवाल सन्निधींत भारी सुंदर जावन बरयलां. शाश्वत नव्हे, आम्ही शाश्वत नाही, देव शाश्वत. देवाल अनुग्रह आमकां सर्वांक निरंतर मेळका म्हणून सांगताच हांगा येवन पावन यज्ञ भागवैसून घेवन आमी धन्य जाले. तशी सर्व भिक्षक वृंदांक शुभ जावं म्हणून सांगताची मस्त लोकांक ह्या समयेचेर येवचे जायना. मस्त लोकांक सांगिल्लें आसा मुखार तुमी हांगा येवन पावका. हांगा येवन पावन ते रामदेवा पळोवन हरिगुरू प्रसाद घेवन धन्य जावका. श्रीमद विद्याधीराज तीर्थ स्वामीन आमकां तेन्ना अनंत वैदिक केंद्र मुखांतर 5 सीड त्यांनी लोकार्पण केलेलं आसा. हा माझी संगरी म्हणून जाल्यार चुकी जाता. स्वाम्यान मोक्काम समयेचेर पावन घेवन आम्ही ते सीड बिडुगड करून ते लोकार्पण जावन एक संध्यावंदन पुस्तकाचे तांणी एक 2-3 शब्द वय रे रामू हे सम नाही रे हे तिद्दुपडी कोरका रे कूडले गुरुवर्याला अनुग्रह घेतले. कूडले ते तिद्दुपडी करून समर्पक जना पावका म्हणून एक प्रयत्न केले. तशी ह्या समयेचेर वीक्षक वृंदा सांगून घेवन देवालय स्वामीला अनुग्रह आमकां सर्वांक निरंतर मेळका म्हणून सांगताची हांगा 2 उत्तर रब्बे येता. कृष्णार्पणमस्तु. रामचंद्र भट माम उडुपी हांकां आमगेले सार्ध पंचशतमानोत्सव कमिटी वतीन अनंत धन्यवाद. धन्यवाद भट.
गोकर्ण मठाधीश पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ कमलनाथाले शिष्य द्वारका तीर्थ द्वारकनाथांगेले विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य उत्तम पंडिता संस्कृत साहित्य उत्तम पंडिता शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश हनुमान देवाक वंदन करता वृंदावनस्थ परमपूज्य स्वाम्याल चरणारविंदाचे स्मरण करता विराजमांजलील विद्यमान श्रीमद श्री विद्याधीश तीर्थ स्वाम्याल दिव्य चरणारविंदाक नमस्कार करता हांग उपस्थित आशिल्ले सर्व सज्जन सहृदय बंधू भगिन्यांक आतांचे भक्ती संकीर्तन कार्यक्रमाक स्वागत सुस्वागत आयचे हे भक्ती संकीर्तन कार्यक्रम चलोवन दिवच्याक श्री किरण कामत मुंबई आणि श्री अनुराग नायक नागरमठ हांणी हांगा उपस्थित आसाची किरण कामत मुंबई हांणी ऑल इंडिया रेडियोचे आर्टिस्ट गेले 30 वर्ष धोरणू ऑनलाइन आणि ऑफलाइन हांणी संगीतां भितरी विद्यादान करत आसाची द फायन आर्ट्स सोसायटी ऑफ म्युझिक अँड डान्स चेंबूर मुंबई हांतूं प्रोफेसर जावन हांणी विद्यादान करत आसाची हांगेल चल्लो केदार किरण कामत हांगा उपस्थित आसा हो बापय लेगीच गायन हांगा शिकत आसा आनी तबला शिक्षण बी हो घेतर आसा हांव किरण कामत मामाक आनी तागेल चेल्ल्याक केदार कामत मामाक हांव हृदयपूर्वक स्वागत करता आनी 2 कोरस आसा मेगेलो तांगेलें नांव सांगतात अनुराग नायक नागरमठ ब्रह्मावर उडपी हांणी मूल गांव हांगेल नागरमठ ब्रह्मावर लागीं एक गांव आतां तांणी उरचें त्रासीं भितरी कित्याक म्हळ्यार अनुराग नायक मामाल बापय त्रासीं भितर तागेले उद्योग वेव्हार कोरगेन आसा
आयचे दोन्ही आर्टिस्ट कोण आसाची तांगेले दृश्टी भितर न्यूनत आसा. अनुराग नायक मामाल दृश्टी बेगीन मंद आसा आनीक किरण कामत मामाले दृश्टी भितर बेगीन न्यूनत आसा. जाल्यार बाह्य दृश्टी भितर न्यूनत असल्यार बी देवान तांकां आंतरीक दिव्य दृश्टी दिल्ली आसा. ताजेन तांणी असंख्यात शिष्यवृंदाक विद्यादान कोरगेन संगीत शिक्षणा भितर तांणी तयार करते आसाची. अनुराग नायक हांणी विशेष चेतन शाले भितरी शिकत आसाची. गंगोळीच्या निनाद संगीत संस्थे भितरी विद्वान शंभू भट हांगे लागीं हिंदुस्तान संगीत हांणी शिकत आसाची. हांगेले बापय रघुनंदन नायक आनी आवय अंजली नायक तांणी बी हांगा उपस्थित आसाची. हांव अनुराग नायक माम तशी तांगेले बापय रघुनंदन नायक माम आनी अंजली नायक वयनी हांव हांकां हृतपूर्वक स्वागत करता. मनुष्य जिवना भितरी प्रप्रथम भक्तीचे रूप श्रवण करच्या तुम्ही पुरा बशील आसा हांगा. अशें जावन बशील सर्व सज्जन सहृदय बंधू भगिन्यांक हांव सार्ध पंचशतमानोत्सव समिती वतीन आनी पर्तगाळी केंद्र मठ समिती वतीन हांव हृतपूर्वक स्वागत करता. आजी हांगा तबला साथी जावन विघ्नेश कामत कोटेश्वर हांणी उपस्थित आसाची. हांणी मुंबईच्या पंडित डॉक्टर अनिश प्रधान हांगेल विद्यार्थी जावन आसाची आनी तबला साथी जावन आसाची. हांकां हृतपूर्वक स्वागत. पखावजा भितरी श्री दत्त प्रभू मंगळूर हांणी उपस्थित आसाची. हांगेल गुरू हांगेलो बापय देवदत्त प्रभ माम मंगळूरचो हांणी पखावजा भितर अत्यंत एक श्रेष्ठ नामांकित कलाविद तांतलेगी हांणी शिकत आसाची. हांव वय वय बापयले तितले उत्तम हो तबला आय मीन पखावज आतां वादन करता. हांकां हांव समिती वतीन हृतपूर्वक स्वागत करता. हार्मोनियमा भितरी येदराक हार्मोनियमा भितरी आमगेले किरण कामत माम बसल्याची बाजून थंय हार्मोनियमा भितर कोटेश्वरचे श्रीधर भट माम बसल्याची आनी मुंबईच्या पंडित सुधीर नायक हांगेले शिष्य जावन आसाची. हांणी मस्त हे हार्मोनियम उरो तबल उरो पखावजाचे उरो हांणी श्रेष्ठ कलाविदांक सर्व लोकांक साथ दिवच्याक मस्त प्रदेशां भितर देश विदेशां भितर आनी वतर आसाची. सो हांव म्हाजी हार्मोनियमा भितर बशिल्ले श्रीधर भट कोटेश्वर हांकां हृतपूर्वक स्वागत करता. समिती वतीन तुमकां स्वागत सुस्वागत. तशींच कोरसां भितरी श्राव्या आचार्य चिक्कनकोड आनी श्रेया नायक हुब्बळ्ळी हांणी हांगा व्यासपीठार बसील आसाची. हांव सार्ध पंचशतमानोत्सव समिती वतीन तशी केंद्र समिती वतीन हांव हांकां हृतपूर्वक स्वागत करत. जास्त उलयनाशी आमी आतां हांगेल संगीत संकीर्तन हांगेल कसाल आसा आमी आयकुया आनी आमगेलें जीवन धन्यतेक पावुया म्हूण सांगत उपस्थित सर्व सज्जन सहृदय बंधू भगिन्यांक आनी हे सर्व कलाविदांक हांव हृतपूर्वक नमन करून आतां तांणी तांगेल कार्यक्रमाक सूर करता म्हूण सांगून तांकां विनंती करता. हरि ओम. जय श्रीराम. जय श्रीराम. एक भारी व्हड दिव्य भव्य जावन अशी जावची कार्यक्रमांत तांगे एक संगीत सेवा करची एक भाग्य मेळ्ळा म्हणून हांव लेखतस आनी सर्वांक एक प्रार्थना करून वारकरी संप्रदायांतून जय जय रामकृष्ण हरी गजर सांगून मुखावेले कार्यक्रम आमी दोगा जन ಒಟ್ಟು वेगवेगळे भजन सांगून आमी हे कार्यक्रमाचे हें करता आसती मारी कार्यक्रम मुखार शिता आसती. तरी सुरू करूया. दुमाळी ध्याना
क्या बात है। हाँ। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये जय जय राम कृष्ण हरे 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 बहुत अच्छे। जय जय राम कृष्ण हरे जय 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 राम जय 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 राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे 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 जय जय राम बहुत अच्छे। कृष्ण हरे वाह। जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरे बहुत अच्छे। जय जय राम कृष्ण हरे जय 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 राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम राम कृष्ण राम कृष्ण हरे जय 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 राम कृष्ण हरि राम राम जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम जय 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 राम हाँ। राम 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 जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय
कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय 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 राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय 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 राम कृष्ण हरि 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 जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरि जय जय राम जय जय राम कृष्ण हरि कृष्ण जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरि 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 जय जय राम जय श्री राम सतत गणनाथा सिद्धिय नीव कार्यदली पति प्रेरिಸುವಳು पार्वती देवी मुकुति पतकीव मन महारुद्र देವರು ಭಕುತಿದಾಯಕಳು ಶ್ರೀ ಭಾರತೀ ದೇವಿ ಯುಕುತಿ ಶಾಸ್ತ್ರಗಳಲ್ಲಿ ವನಜ ಸಂಭವಗಳ ನರಸಿ ಸತ್ಕರ್ಮಗಳ ನೆರಸಿ ಸುಜ್ಞಾನಮತಿ ತೂ
ಪರಿಪಾಲಿಸುವನಮ್ಮ ಪವಮಾನದಲ್ಲಿ ಚಿತ್ತದಲ್ಲಿ ಆನಂದ ಸುಖವನಿ ಒಳುರವ ಭಗುತ ಜನರೊಳೆಯ ಭಗುತ ಜನರೊಳೆಯ ನಮ್ಮ ಪುರದರ ವಿಠಲನು ಸತತ ಇವರುಳು ನೆಲೆಸಿ ಕೃತಿಯ ನಡೆಸುವನು ಆ तुझ्या कृपेने दिन उगावे हा तुझ्या कृपेने दिन उगावे हा करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना वंदितो तुझला गजवदना तुझ्या कृपेने दिन उगावे हा तुझ्या कृपेने दिन उगावे हा करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना वंदितो तुझला गजवदना सिंधुरवदना तुझला नमितो दर्शन दे मजला शुक करता तू दुःख हरुनिया तारी प्रभो सगला विनाशक पडती तुझला विनाशक पडती तुझला तुवा मुझी प्रेरणा वंदितो तुझला गजवदना वंदितो तुझला गजवदना सर्व सुखाचा तू प्रभु दाता सर्व सुखाचा तू प्रभु दाता येणेचा देवा जीवनिया तुझ शुभ करा जग जीवनिया तुझ शुभ करा शुभ दिला बोलावा कर्पूर गौरा गणनायक तू कर्पूर गौरा गणनायक तू गाऊनी तव कवना वंदितो तुझला गजवदना वंदितो तुझला गजवदना या कृपेने दिन उगावे हा या कृपेने दिन उगावे हा करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना वंदितो
श्रीशाल विठ्ठलाला एक भजन सांगता. तानपुरा थोडासा बड़ा है. हाँ क्या बात है. बहुत अच्छे. हाँ वाह. पंढरी वेढा वेढा रे पंढरी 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 वेढा वेढा रे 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 पंढरी वेढा वेढा रे पंढरी वेढा वेढा रे पंढरी वेढा वेढा रे मोर्चे लावा भीमा तिरी मोर्चे लावा मोर्चे लावा मोर्चे लावा भीमा तिरी वेढा रे पंढरी वेढा वेढा रे पंढरी. क्या बात है. चला चला संत जन हो चला चला संत जन चला चला संत जन चला चला संत जन चला चला संत जन करू देवासी भांडण करू देवासी भांडण करू देवासी भांडण करू देवासी भांडण वेढा वेढा रे पंढरी वेढा वेढा रे पंढरी वेढा वेढा रे पंढरी वेढा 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 रे
लुटा पंढरपूर लुटा लुटा पंढरपूर लुटा लुटा पंढरपूर धरा रखुमाईच्या वरा धरा रखुमाईच्या वरा धरा रखुमाईच्या वरा वेडा वेडा रे पंढरी वेडा वेडा रे पंढरी वेडा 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 रे पंढरी बोलो छे तुका म्हणे चला चला तुका म्हणे चला चला तुका म्हणे तुका म्हणे चला चला तुका म्हणे चला चला तुका म्हणे चला चला धावनिशाणी घातक धावनिशाणी घातक वेडा वेडा रे पंढरी वेडा वेडा रे पंढरी वेडा वेडा रे पंढरी ओ वेडा वेडा रे पंढरी मोर्चे लावा भीमा तिरी मोर्चे लावा भीमा तिरी वेडा वेडा रे पंढरी वेडा वेडा रे वेडा वेडा रे वेडा वेडा रे वेडा वेडा रे पंढरी जय श्रीराम संतांचा संग लिहावी अभंग संतांचा संग संग लिहावी अभंग स्वये पांडुरंग भजनात दंग स्वये पांडुरंग भजनात दंग संतांचा संग संग लिहावी अभंग संतांचा संग लिहावी अभंग
माना ऐकतीये काना उकलो ना ज्ञाना उकलो ना ज्ञाना देई कोणा उकलो ना ज्ञाना देई कोणा संतांचा संग भव्य भंग संतांचा संग भव्य क्या बात है? अमृताची समा कैवल्यानुभवा अमृताची समा कैवल्यानुभवा अमृताची समा कैवल्यानुभवा अमृताची जवा कैवल्यानुभव अमृताची जवा कैवल्यानुभव अमृताची चवा कैवल्यानुभव तेजाचा प्रभाव तेजाचा प्रभाव तोची देव तेजाचा प्रभाव तोची देव संतांचा संग हव्य भंग संतांचा संग हव्य भंग जसा जीवा श्वास चंद्राचं कोरास जसा जीवा श्वास चंद्राचं कोरास जसा जीवा श्वास विठ्ठला माय बापा जसा जीवा श्वास चंद्राचा कोरास जसा जीवा श्वास जसा जीवा श्वास चंद्राचा कोरास तैसी त्याची आस तैसी त्याची हास लागली मनास जसा दिवसास लागली मनास संतांचा संग हव्या भंग संतांचा संग हव्या भंग
श्वास जसा जीवा श्वास जसा जीवा श्वास जसा जीवा श्वास चंद्राचा गोरास निसा सा सा नि सा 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 नि सा सा नि सा सा नि सा सा ग रे नि सा ग रे सा सा ग रे नि सा ग रे नि सा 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 जसा जीवा श्वास चंद्राचा गोरास तैसी त्याची हास तैसी त्याची हास लागली मलास संतांचा संग लिहाव्या भंग संतांचा संग लिहाव्या भंग स्वये पांडुरंग भजनात दंग स्वये पांडुरंग भजनात दंग संतांचा संग संतांचा संग संतांचा संग लिहाव्या भंग श्री संस्थान गोकर्ण मठाधीशाचे स्वामी उपस्थित जावन आसा अशी ती एक स्वाम्यान मुखांत एक स्वाम्याल एक रचना मंगळूरचे श्रीनिवास कामत MS कामत हांणी एक रचना सुंदर रचना सांगिल्ली आशिल्लें मधवंती रागारी सादर करता वाह जना बहुत अच्छे सिद्ध योगीन्द्रयति वर्यनमामि सिद्ध योगीन्द्रयति वर्यनमामि श्रीमद्विद्याधिराज तीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधीश तीर्थ स्वामी सिद्ध योगीन्द्रयति वर्यनमामि सिद्ध योगीन्द्रयति वर्यनमामि श्रीमद्विद्याधिराज तीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधीश तीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधीश तीर्थ स्वामी क्या बात
वाह परतगाळी मठांतु वासस्थान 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 हरिचरण गुरुचरण आमचे ध्यान हरिचरण गुरुचरण आमचे ध्यान परतगाळी मठांतु वासस्थान हरिचरण गुरुचरण आमचे ध्यान धीर गंभीर नंग शांत वदन धीर गंभीर नंग शांत वदन सत्कर्माचे सुबोध हेची कथन सिद्ध योगींद्र यतिवर्य नमामि सिद्ध योगी नमामि श्रीमद् विद्याधिराज तीर्थ स्वामी श्रीमद् विद्याधीश तीर्थ स्वामी श्रीमद् क्या बात है वाह हरिनामाचे महिमा गुणवर्णन हरिनामाचे गम पधमाप सगम पधमाप सगपम गमरप मपनिद निप धम पग हरिनामाचे महिमा गुणवर्णन गमपनी निसा गमपनी धनि पदम पगमपने नी मपनी निसदम महिमा गुणवर्णन अभय दीउनो भक्तांक समाधान अभय दीउनो भक्तांक समाधान वीर विठ्ठलाले अनुदिन आराधन वीर विठ्ठलाले अनुदिन आराधन श्रीराम नाम भजन मनन चिंतन श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम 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 नाम जय राम नाम जय जय राम नाम श्री राम नाम श्री राम श्री राम श्री राम श्री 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 राम नाम भजन मनन चिंतन सिद्ध योगी यतिवर्य नमामि श्रीमद् विद्याधिराज तीर्थ स्वामी श्रीमद् विद्याधीश तीर्थ स्वामी श्रीमद् श्रीमद् विद्याधीश तीर्थ स्वामी क्या बात है वाह बहुत अच्छे
क्या बात है। गुरु चरण करताति परम पावन गुरु श्री विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु चरण करताति परम पावन गुरु वचन दूर करता अज्ञान गुरु वचन दूर करता अज्ञान सिद्ध योगी नयति वर्य नमामि सिद्ध योगी नयति वर्य नमामि श्रीमद्विद्याधिराज तीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधीश तीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधीश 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 तीर्थ। बोलो श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की जय। गोकर्ण मठाधीश की जय। गोकर्ण मठ संस्थान की जय। बहुत अच्छे। हाँ राजस सुकुमार मदनांचा पुतळा राजस सुकुमार मदनांचा पुतळा राजस सुकुमार मदनांचा पुतळा रवी शशिकळा लोकलिया राजस सुकुमार मदनांचा पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा कस्तुरी माळावाट चंदनाती उटी कस्तुरी माळावाट चंदनाची उटी रुळे माळ कंठी वैजयंती राजस सुकुमार मदनाचा पुतळा राजस सुकुमार मदना
सोनसळा पांघरे पाडोळा छे सोनसळा पांघरे पाडोळा घन नीळ सावळा घन नीळ सावळा घन नीळ सावळा बाई अनुराज सुकुमार बदलाचा पुतळा राजस सुकुमार बदलाचा पुतळा राजस सुकुमार बदलाचा पुतळा सकळही भागेले ही सवा सकळही तुम्ही भागे ही सवा तुका म्हणे धीवा धीवा तुका म्हणे तुका म्हणे जीवा तुका म्हणे जीवा धीर नाही राजस सुकुमार मदनाचा पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा रवी शशिकळा लोबलिया राजस सुकुमार मदनाचा पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा राजस सुकुमार राजस सुकुमार राजस सुकुमार हे 5.5 वर्ष जाऊन एक अखंड असे भारी विजृंभणेर जावचे कार्यक्रमान तू एक सुंदर अनुभूती जातस एक विशेष आनंद जातस आज हे शुक्रार जाऊन एक रामालय रचना हे रामनामान तो जल्दीतल्या जनानं सहभाग करू का म्हणून विनंती करतस क्या बात है श्री राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय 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 जय राम श्री राम जय राम वाह श्री राम जय जय राम
जय राम जय जय राम। ओम श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय। ओम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम। ओम श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय। ओम श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। ओम श्री राम जय राम जय जय राम। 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 आता शरण कुणा जावे। आता शरण कुणा जावे। आता शरण कुणा जावे। आता शरण कुणा जावे। सत्य कोणते मानावे। सत्य कोणते मानावे। सत्य कोणते मानावे। शरण कोणा जावे। आता शरण कुणा जावे। आता शरण कुणा जावे। नाना पंथ नाना मते। नाना पंथ नाना मते। भूमंडळी असंख्याते। भूमंडळी असंख्याते। एक मानिती सगुण। एक म्हणती निर्गुण। एक मानिती सगुण। एक म्हणती निर्गुण। सत्य कोणते मानावे। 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 शरण कुणा जावे। आता शरण कुणा जावे। आता शरण कुणा जावे। एकी केला सर्व त्याग। एकी केला सर्व त्याग। एक म्हणती राजयोग। एक म्हणती राजयोग। सत्य कोणते मानावे। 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 शरण कुणा शरण कुणा आता शरण कुणा जावे। वाह
रामदास सांगे कूण सांगे कूण रामदास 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 सांगे कूण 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 भक्ति वीणा सर्वशील भक्ति वीणा सर्वशील भक्ति वीणा सर्वशील भक्ति वीणा सर्वशील ओम श्री राम जय जय राम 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 श्री राम जय जय श्री राम जय जय राम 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 ओम श्री राम जय जय राम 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 ओम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय ओम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय ओम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय श्री राम जय राम श्री राम सियावर रामचंद्र की बहुत अच्छी हितु करचय देवा मन हे
इतले सांगल्यार ऐकना की तू करचे देवा मला हे इतले सांगल्यार ऐकना सर्व सर्व गोतू जावलो सर्व सर्व गोतू जावलो सर्व सर्व गोतू जावलो असतान तुका संगना सर्व सर्व गोतू जावलो असतान तुका संगना की तू करचे देवा मला हे इतले सांगल्यार ऐकना की तू करचे देवा मला हे कशी सांगल्यार ऐकना सद्गुरु का शरणो वचे पडल्यार काही वचना सद्गुरु का शरणो वचले पडल्यार काही वचना श्रवण मनन निज ध्यासू श्रवण मनन निज ध्यासू तुमचो मना विश्वास ना तू करचे देवा मला हे इतले सांगल्यार ऐकना की तू करचे देवा मला हे इतले सांगल्यार ऐकना भजन करू नीता येता भजन करू नीता येता देवान काही हुशारना भजन करू नीता येता देवान काही हुशारना निंदास्तुती दुसऱ्यान गेली निंदास्तुती दुसऱ्यान गेली उल्लेखाला बेजारा की तू कोणचे देवा मला हे इतले सांगल्यार ऐकना की तू कोणचे देवा मला हे कशी सांग ऐकना क्या बात है दुर्विचार धारावय्य सतान पळचा मेळताना दुर्विचार धारावय्य सतान पळचा मेळताना हरिनाम संकीर्तन हरिनाम संकीर्तन वचो मना मनना की तू कोणचे देवा मला हे इतले सांगल्यार ऐकना की तू कोणचे देवा मला हे कशी सांगल्यार ऐकना जन्म मृत्यू सुख दुःख चुकतला का भेटला जन्म मृत्यू सुख दुःख चुकतला का भेटला पोटासाठी दुसऱ्या फाटी पोटासाठी दुसऱ्या पाटी पोटासाठी दुसऱ्या पाटी तुझे मात्र चुकला की तू कोणचे देवा मला हे कशी सांगल्यार ऐकना की तू कोणचे देवा मला हे इतले सांगल्यार ऐकना सर्व सर्व गोतू जावलो सर्व सर्व गोतू जावलो गोचो मना विश्वास ना सर्व सर्व गोतू जावलो असतान तुका संगना की तू कोणचे देवा मला हे की तू कोणचे देवा मला हे की तू कोणचे देवा मला हे कशी सांगल्यार ऐकना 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 कन्नड दास साहित्यांतू सुमार भजन सुमार संतान बरयलें आसा
आजी मुख्य जावन शुक्रार म्हणले नंतर लक्ष्मीला आराधना करका म्हणून सौभाग्यदा लक्ष्मी भारम्मा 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 सौभाग्यदा लक्ष्मी बारम्मा बारम्मा सौभाग्यदा लक्ष्मी लक्ष्मी बारम्मा सौभाग्यदा लक्ष्मी बारम्मा नम्मानि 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 सौभाग्यदा लक्ष्मी क्या बात है ನಮ್ಮ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ಧ್ವನಿಯ ತೋರುತ್ತಾ ಹೆಜ್ಜೆಯ ಮಿಕ್ಕುತ ಗೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಳ ಧ್ವನಿಯ ತೋರುತ್ತಾ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲು ಹೆಜ್ಜೆಯ ಮಿಕ್ಕುತ ಸಜನ ಸಾಧು ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಸಜನ ಸಾಧು ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಮಜ್ಜಿಗೆಯೊಳಗೆ ಬೆಣ್ಣೆಯಂತೆ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಕನಕವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನ ಕಾಮನೆಯ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ ಕನಕವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನ ಕಾಮನೆಯ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ ದಿನಕರ ಕೋಟಿ ತೇಜದಿ ಹೊಳೆಯುವ ದಿನಕರ ಕೋಟಿ ತೇಜದಿ ಹೊಳೆಯುವ ಜನಕರಾಯನ ಸುಮಾರಿ ಬೇಗ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಂಬಾನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಂಬಾನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಅತ್ತಿತ್ತಗಲದೆ ಭಕ್ತರ ಮನೆಯಲ್ಲಿ ನಿತ್ಯ ಮಹೋತ್ಸವ ನಿತ್ಯ ಸುಮಂಗಲ ಗಪ ಧಪ ಧ ಧ ಧ ಧ ಧ ಧ ಪದ ಸ ಧ ಧ ಧ ಧ ಪ ಧಪ ಧ ಪ ಪ ಪ ಸ ಧ ಪ ಧ ಧ ಧ ರೆ ಧ ಧ ಸ ಸ ಸ ಗರೆ ಧ ರೆ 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 ಧ ಧ ಸ ಸ ಸ ಧ ಧ ಧ ಪ ಪ ಪ ಗ ಗ ಗ ರೆ ಗಪ ಧ ಸ ಧ ಧ ಧ ಗಪ ಧ ಪ ಗಪ ಗ ರೆ ಅತ್ತಿತ್ತಗಲದೆ ಭಕ್ತರ ಮನೆಯಲ್ಲಿ ನಿತ್ಯ ಮಹೋತ್ಸವ ನಿತ್ಯ ಸುಮಂಗಲ ಸತ್ಯಕ್ಕೆ ತೋರುವ ಸಾಧು ಸಜ್ಜನರ ಸತ್ಯವ ತೋರುವ ಸಾಧು ಸಜ್ಜನರ ಚಿತ್ತದಿ ಹೊಳೆಯುವ ಪುತ್ಥಳಿ ಬೊಂಬೆ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಸಂಖ್ಯೆ ಇಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುವುತ ಬಾರೆ ಸಂಖ್ಯೆ ಇಲ್ಲದ ಭಾಗ್ಯವ ಕೊಟ್ಟು ಕಂಕಣ ಕೈಯ ತಿರುವುತ ಬಾರೆ ಮಾಕಿತೆ ಪಂಕಜಲೋಚನೆ ವೆಂಕಟರಮಣನ ಬಿಂಕದ ರಾಣಿ ಸೌಭಾಗ್ಯ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮನಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪದ ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆ ವೇಳೆಗೆ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪದ ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಅಕ್ಕರೆ ಉಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ
ಚೊಕ್ಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ರಾಣಿ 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 ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಹಾ. ರಾಣಿ ಪುರಂದರ ವಿಠಲನ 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 ವಿಠಲ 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 ವಿಠಲನ ವಿಠಲ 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 ವಿಠಲನ ವಿಠಲ ವಿಠಲ ವಿಠಲನ ವಿಠಲ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪದ ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಅಕ್ಕರೆ ಉಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗದ ಚೊಕ್ಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ರಾಣಿ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ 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 ಅಮ್ಮ ಆ ಬಾರಮ್ಮ ಬಾರಮ್ಮ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः तुझे नाम आले मोठी तुझे नाम आले मोठी चंद्रभागावरे तुझे नाम आले मोठी चंद्रभागावरे अंतरंगी वायांगी अंतरंगी वायांगी मनहर हरे तुझे नाम आले मोठी चंद्रभागावरे तुझे नाम आले मोठी नको सांगची पड्या विणा नको पुनराग नको सांगची पड्या विणा नको पुनराग नको सांगची पड्या विणा नको सांगची पड्या विणा नको पुनराग नको सांगची पड्या विणा नको सांगची पड्या विणा नको पुनराग
सांगायची फळ्या विणा नको पुन्हा राग झोपेतही दिवेकाला झोपेतही दिवेकाला झोपेतही दिवेकाला झोपेतही दिवेकाला झोपेतही दिवेकाला येते आहे जागले तुझे नाम आले मोठी चंद्रभागावरे तुझे नाम आले मोठी चंद्रभागावरे आनंदाचा डोहामाना आनंदाचा डोहामाना आनंद किनारा आनंदाचा डोहामाना आनंद किनारा आनंदाचा डोहामाना आनंदाचा डोहामाना आनंद किनारा आनंद आनंदाचा डोहामाना आनंद किनारा आनंदाचा डोहामाना आनंदाचा डोहामाना गपद सा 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 गपद सा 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 रे सा रे सा रे सा रे सा ग रे सा ग रे सा ग रे सा प ग रे सा प ग रे सा प ग रे सा गपद सा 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 आनंदाचा डोहामाना आनंद किनारा विकाराच्या शेवाळ्याला विकाराचा शेवाळ्याला नसे कनाग तुझे नाम आले मोठी चंद्रभागावरे तुझे नाम आले मोठी भाव अंतरीचे हळवे कसे दुई भूल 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 स्वतः त्याचा सुगंधाचे स्वतः त्याचा सुगंधाचे स्वतः त्याचा भूल तुझे नाम आले मोठी तुझे नाम आले मोठी चंद्रभागावरे अंतरंगी मायागी मनहर मरी तुझे नाम आले मोठी चंद्रभागावरे तुझे नाम आले मोठी तुझे नाम आले मोठी तुझे नाम आले मोठी सकल साधन के निन्नानंद
ಅತಿ ಆನಂದ ಸಕಲ ಸಾಧನಕ್ಕೆ ನಿನ್ನಾನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಸಕಲ ಸಾಧನಕ್ಕೆ ನಿನ್ನಾನಂದ ಸಕಲ ಸಾಧನಕ್ಕೆ ನಿನ್ನಾನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಅಣುರೇಣು ತೃಣಕಾಷ್ಟ ಪರಿಪೂರ್ಣ ಗೋವಿಂದ ಅಣುರೇಣು ತೃಣಕಾಷ್ಟ ಅಣುರೇಣು ತೃಣಕಾಷ್ಟ ಅಣುರೇಣು ತೃಣಕಾಷ್ಟ ಅಣುರೇಣು ತೃಣಕಾಷ್ಟ ಅಣುರೇಣು ತೃಣಕಾಷ್ಟ ಪರಿಪೂರ್ಣ ಗೋವಿಂದ ಅಣುರೇಣು ತೃಣಕಾಷ್ಟ ಪರಿಪೂರ್ಣ ಗೋವಿಂದ ನಿರ್ಮಲಾತ್ಮಕನಾಗಿ ಇರುವುದೇ ಆನಂದ ನಿರ್ಮಲಾತ್ಮಕನಾಗಿ ಇರುವುದೇ ಆನಂದ ಈ ನಿರ್ಮಲಾತ್ಮಕನಾಗಿ ಇರುವುದೇ ಆನಂದ ಹೋ ಆನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಸೃಷ್ಟಿ ಸ್ಥಿತಿ ಲಯ ಕಾರಣ ಗೋವಿಂದ ಸೃಷ್ಟಿ ಸ್ಥಿತಿ ಲಯ ಕಾರಣ ಗೋವಿಂದ ಈ ಪರಿಮಹಿಮೆಯ ತಿಳುವುದೇ ಆನಂದ ಈ ಪರಿಮಹಿಮೆಯ ತಿಳುವುದೇ ಆನಂದ ಹೋ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಮಂಗಳ ಮಹಿಮ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಪುರಂದರ ವಿಠಲ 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 ಪುರಂದರ ವಿಠಲ ಮಂಗಳ ಮಹಿಮ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಮಹಿಮ ಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಮಂಗಳ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಇಂಗದೆ ದಾಸರ ಸಲಹುದೇ ಆನಂದ ಇಂಗದೆ ದಾಸರ ಸಲಹುದೇ ಆನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಸಕಲ ಸಾಧನಕ್ಕೆ ನಿನ್ನಾನಂದ ಸಕಲ ಸಾಧನಕ್ಕೆ ನಿನ್ನಾನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಅತಿ ಆನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಆನಂದ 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 ಆನಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ
आम्ही आईली परतगाळीक आम्ही आईली परतगाळीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक आम्ही आईली परतगाळीक आम्ही आईली परतगाळीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वागत करता महाद्वार स्वागत करता महाद्वार भितरी मठाचे मंदिरा भितरी मठाचे मंदिरा भितरी मठाचे मंदिरा आम्ही आईली परतगाळीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक देवळांत तू आसराम देऊ देवळांत तू आसराम देऊ सीता माता लक्ष्मण भाऊ सीता माता लक्ष्मण भाऊ आम्ही टांगेले दर्शन घेऊ आम्ही आईली परतगाळीक आम्ही आईली परतगाळीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक विठ्ठलो देव स्वाम्यालो वीर विठ्ठलो देव स्वाम्यालो रक्षण करता नित्य सर्वालो रक्षण करता नित्य सर्वालो आशीर्वादो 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 घेऊया तंगेलो आम्ही आईली परतगाळीक स्वामी सद्गुरु दर्शनाक स्वामी सद्गुरु दर्शनाक
आज हांगा तुम्ही सर्वांनी चंद करून भक्तीनं श्रद्धेनं भजन ऐकले हे कार्यक्रमाचे मुक्ताय भैरवीन करतस हे भजन तू सर्वांना तुम्ही सहभाग करू का. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पते. श्रीराम राम श्रीराम राम श्रीराम राम श्रीराम राम श्रीराम राम रामाय राम रामाय राम रामाय श्रीराम कोमलांगन पाद आवेळे गोद गदुरा रामाय कोमलांगन पाद आवेळे गोद राम रामाय श्रीराम राम रघुराम राम सीताराम रामाय म्हणा. श्रीराम राम रघुराम राम सीताराम राम श्रीराम राम रघुराम राम सीताराम राम. ಯಾರಿಗೆ ಯಾರಿಲ್ಲ ತನಗೆ ತಾನಲ್ಲದೆ ಯಾರಿಗೆ ಯಾರಿಲ್ಲ ತನಗೆ ತಾನಲ್ಲದೆ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ ಧಾರುಣಿ ಸತಿ ಸುತ ಭಾಗ್ಯಗಳೊದ ಗದುರಾಮ ಧಾರುಣಿ ಸತಿ ಸುತ ಭಾಗ್ಯಗಳೊದ ಗದುರಾಮ ರಾಮಾಯಣಿರು. ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಘುರಾಮ ರಾಮ ಸೀತಾರಾಮ ರಾಮಾಯಣಿರು. ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಘುರಾಮ ರಾಮ ಸೀತಾರಾಮ ರಾಮಾಯಣಿರು. ಕೆಟ್ಟ ಸಂಸಾರದಿ ಎಷ್ಟಕ್ಕೂ ಸುಖವಿಲ್ಲ ರಾಮ ರಾಮಾಯಣಿರೋ ಶ್ರೀರಾಮ ಜಯ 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 ರಾಮ ಜಯ ಜಯ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಕೆಷ್ಟ ಸಂಸಾರದಿ ಎಷ್ಟಕ್ಕೂ ಸುಖವಿಲ್ಲ ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರೋ ಸೃಷ್ಟಿಶ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ಮರೆಯದೆ ರಾಮ ರಾಮ ಎಂದಿರೋ ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ ರಘುರಾಮ ರಾಮ ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ರಾಮ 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 सीताराम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय जय ओम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम ओम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम ओम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम ओम श्री राम जय जय राम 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 ओम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम ओम श्री राम जय जय राम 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 श्री राम जय
वेंकटरमणा गोविंदा वेंकटरमणा गोविंदा मत्स्यरूप हरि जलनिधि वासा लक्ष्मी रमणा गोविंदा कूर्मस्वरूपा मंदोरधर हरि भक्तवत्सल रे गोविंदा रमा हरि गोविंदा रमा रमण हरि गोविंदा रमा रमण हरि गोविंदा भूवराह हरि जगदोधारक प्रह्लाद रक्षक गोविंदा भूवराह हरि जगदोधारक प्रह्लाद रक्षक गोविंदा वामन भार्गव एक वचन प्रिय भक्तवत्सल रे गोविंदा रमा रमण हरि गोविंदा रमा रमण हरि गोविंदा रमा रमण हरि गोविंदा श्याम मुरारी मधुसूदन हरि मधुसूदन हरि श्याम मुरारी मधुसूदन हरि श्याम मुरारी मधुसूदन हरि श्याम मुरारी मधुसूदन हरि राधा रमणा गोविंदा मदन जनक वेंकटपति माधव कृष्ण गोविंदा रमा रमण हरि गोविंदा रमा रमण हरि गोविंदा रमा रमण हरि गोविंदा वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा गोविंदा हरि गोविंदा वेंकटरमणा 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 गोविंदा वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा वेंकटरमणा गोविंदा संकटहरणा गोविंदा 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 वेंकटरमणा गोविंदा
तशी अनुराग नायक हांणी अत्यंत सुश्राव्य रितीन तांगेलो बापयल प्रोत्साह आवयल प्रोत्साह आमकां भयंकर आनंदित करता. आवय बापयल प्रोत्साहन अनुराग नायक बरे रितीन ताणें गुरुल्याक शिक्षण पावन बरे रितीन आज आमकां द्वितीय सोपान भक्ती योगामध्ये कीर्तन म्हळ्यार श्रवण प्रथम सोपान कीर्तन द्वितीय सोपान हे द्वितीय सोपाना भितर ताणें 2 तास आम्ही तांतू उर सारखे केल्या. अनुराग नायक माम तुमकां देव बर करो आणि परमपूज्य स्वाम्यालो दिव्य अनुग्रह तुमगेचेर आनी तुमी कुटुंबाचेर सतत उरो म्हूण हांव देव गुरू चरणी प्रार्थना करता. आज तबला साथी दिल्या विघ्नेश कामत माम म्हाका हांणी तबल मार्चकिंताची हांणी तबली मारका जाल्यार तांगेले ते हास्य वदन म्हाका अत्यंत आनंदित केलें. म्हाका हांगेले हे हास्य वदनाचे हे तबला हे कीर्तन करका जाल्यार दिलेले साथी अत्यंत आमकां आनंदित केला. विघ्नेश कामत मान तुमकां देव बर करो परमपूज्य सोम्याल तुमकां अनुग्रह सदा उरो म्हूण हांव प्रार्थना करता. तशींच पखावजा भितर श्री दत्त प्रभू मंगळूर हांणी अत्यंत तांकां तुमी पळोवच्या पुरो हसत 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 तांणी पखावज वाडयल्या. आतां बी तांणी भयंकर हसनमुखी आसाची तांगेले तें हसनमुखी वदन आमकां कोणाक न्हीद येयला ना हांगा 2 घंटा सुमार लोकांनी न्हीदचे अभ्यास आसा कोणें न्हीद येयला ना हांगा. तसल तांगेले हास्य वदन आनी सुश्राव्य गावन आमचे भक्ती संकीर्तना भितर आमकां हांगा तांणी अत्यंत आनंद केल्या. श्रीदत्त प्रभ माम तुमकां देव बर करो आनी परमपूज्य स्वाम्याल दिव्य अनुग्रह तुमगेर नित्य निरंतर उरो. हार्मोनियमा भितर श्रीधर भट हांणी आमगेले किरण कामत मामांक तांगेले हार्मोनियमाचेर इतलो आनंदीत जाल्या ते मस्तपटी तांणी तांकां शुभाशंसना व्यक्त केल्या. वाह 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 म्हूण शुभाशंसना व्यक्त केल्या. तसल शुभाशंसना किरण कामत मामाले स्विकारत स्विकारत अत्यंत बरे रितीन हार्मोनियम तांणी हांगा जी साथी दिल्या. अशें जावन श्रीधर भट माम तुमकां देव बर करो आनी परमपूज्य स्वाम्यालो दिव्य अनुग्रह तुमकां सतत उरो म्हूण हांव प्रार्थना करता. आयचे हे कार्यक्रमा भितर अनुराग नायक मामाले बापय रघुनंद नायक माम आनी अंजली नायक माम ही हांगा उपस्थित आसात तांकां बी देव बर करो म्हणटा. तशींच आमगेले किरण कामत मामाल चेल्लो केदार कामत तांणी बी हांगा तांकां साथी दिल्या. अशें हांव तांकां बी देव बर करो म्हणटा. आम्मासा तांकां बी देव बर करो म्हणटा. मेगेल्या धर्मपत्नी आयली ती कीर्ती कामत कीर्ती कामत. फॉर एवरी बिहाइंड एवरी सक्सेसफुल मॅन देर इज अ वुमन बिकॉज मॅन इज इन वुमन. MAN मॅन असणे तो WOMAN हांत भितर आसता तो ते देखून एज मॅन इज इन वुमन मॅन वील बी सक्सेसफुल बाय द ग्रेस अँड द मोटिवेशन ऑफ द वुमन. देरफॉर तुमकां देव बर करो म्हूण सांगता. तशी आज कोरसां भितर श्राव्या आचार्या चिकनकोड आनी श्रेया नायक हुब्बळ्ळी हांणी साथी दिल्या. बर्शी विक्रम प्रभू आमगे शिराली तांणी बी हाका कोरसां भितर भागी जाले. हांकां सर्व लोकांक देव बर करो म्हणटा. उल्लोचकिंताची आयकूच कठीण काम जाल्यार प्रत्येक लोक अत्यंत सुश्राव्य रितीन हे आयकून आमगेले भक्ती योगाचे प्रथम सोपान श्रवण तुमी कोरगेन तुमगेले जिवना भितर आनंदीत जाले. आज हे तुमी आयकूच्या देखून तृतीय सोपानाक आमी पुरा वचका. श्रवणम कीर्तनम मुखा वयलें स्मरणम अशें आतां ताणें सांगिल्लें कसलें आसा. आमी हात नंतर तें स्मरण करया आनी नित्य आमी देवाले स्थानां भितर तें कीर्तन करून आमगेलें जीवन बरे रितीन आमी जगोवया म्हणून सांगत उपस्थित आशिल्ले सर्व लोकांक सर्व सज्जन सहृदय बंधू भगिन्यांक तुमी आज हांगा तुमगेली उपस्थित लाभयली. रामदेवाल वीर विठ्ठलाल गुरूल दर्शन घेतलें हनुमंत देवाल दर्शन घेतलें आनीक आज तुमगेल्या जिवना भितर एक धन्यतेचे दिवस असल एक दिवसां भितर तुमी हांगा उपस्थित लाभिल्ले बदल सर्व लोकांक देव गुरू अनुग्रह उरो. देव गुरू तुमगेचेर तुमी कुटुंबाचेर उत्तरोत्तर कल्याण करो म्हूण सांगत हांव रामसेवक हरी पै हळदीपूर सर्वांक नमस्कार करून म्हगेले 2 उतरांत समाप्त करता. जय श्रीराम. हाजे मुखावेल कार्यक्रम अशें आसा. आतां 4:30 घंटे दवर न्हू
श्री संस्थान कैवल्य मठाधीश गौडपादाचार्य श्रीमद श्री शिवानंद सरस्वती स्वामीजी हांगील दिव्य आगमन जाता 4:30 नंतर परमपूज्य स्वाम्याल ही धर्मसभा जीवोत्तम मंटपां भितर चलची आसा. अशें तुमी हाजे नंतर 4:30 घंट्याचेर चलचे ते सभें भितर जीवोत्तम मंटपां भितर उपस्थित उरका म्हूण हांव विनम्र भावे विनंती करता. तशींच 6:30 घंट्याचेर आजी कुशावती नदी तीराचेर कुशावती आरती नौका विहार आणि जलदीपोत्सव कार्यक्रम आसा. तातूंत स्वाम्याल ते धर्मसभा संपले नंतर तुम्ही सर्व लोकांना कुशावती नदी तीराचेर तुमगेले उपस्थित लाभून हे एक अत्यंत विरळ कार्यक्रम हे 11 दिवसां भितर हे एकच आज कार्यक्रम नौका विहाराचो हे तुम्ही दोळभर पळोवंक येवन आनंदीत जावका म्हूण हांव तुमच्या प्रार्थना करता. तशींच जेवण जाले नंतर रात्रीक 9 घंट्याचेर नादलहरी म्हणले कार्यक्रम जीवोत्तम सभा मंटपां भितर चलचे आसा. हे नादलहरी सांस्कृतिक कार्यक्रमां भितर सितार वादन करते असा प्रसिद्ध सितार वादक नीलाद्री कुमार आणि तबला वादन करत असा प्रसिद्ध तबला वादक सत्यजीत हांगील हे सितार वादन आणि तबला वादन युक्त नादलहरी भितर तुम्ही उपस्थित लाभो का म्हणून सांगत सर्वांक देव बर करो म्हणून सांगून मागील 2 उतरां समाप्त करता. हरि ओम. थँक्यू सो मच. मध्वनारायण मंटपां भितर चलिल्ले आयचे हे भक्ती संकीर्तन कार्यक्रमां भितर उपस्थित आशिल्ले सर्व आर्टिस्टांनी परमपूज्य स्वाम्यालो आनी देवालो प्रसाद घेवचे खातीर तुमकां थंय संघटक तुमकां बरशी येताची तुमी तांगे बरशी ते संघटक